हो. आहे, रुका जरा काम चालू आहे.
पवार सर, पवार सर आपको आवाज आ रही है क्या? पवार सर, तुम्ही हे सांगणार
प्रकाशना विद्याधर कुठलं हेलो हेलो सर हेलो नॉट कमिंग हा येतो का सर आवाज हॅलो ते येतोय म्हणतात हॅलो सर येतोय आवाज हा हा आता आला बघा आवाज हो येतो तुमचा आवाज ओके ओके हॅलो पवार सर येतोय ना आवाज आवाज येत नाही बघा. माझा येतोय म्हणतात ते मग त्यांचा मला येईल हॅलो गुड मॉर्निंग टू ऑल. आवाज येतोय? आता आला सर हॅलो. माझा आवाज येतोय? हो हो यायला आपण टेस्ट करूया फक्त आता. हा सर
टेटे मॅडम बोला. हॅलो सर, सुप्रभात. माझा आवाज येतोय सगळ्यांना? येतोय मॅडम. हो येतो. हा सर, शिकलकर सर, सर पण जॉईन झालेत बरं का. हाँ मैडम मैडम आवाज येतोय. आवाज येतोय ना? ओके ओके सर, ओके ओके. जॉईन झालेत, बघता काय येतात काय त्यांचा आवाज? हॅलो देठे मॅडम. हो बोला की सर. बेटा बोला बोला सर, आवाज येतोय ना माझा? सर जॉईन झालेत. हा दिसताय. हॅलो सर, सुप्रभात. सर्वांना नमस्कार. माझा आवाज येतोय का? हो सर, हो, येतोय हो, येतोय येतोय. येतोय, येतोय, येतोय. यायला लागलं. राहील चालू. हा लोखंडे सर. हॅलो. चॅटचा ऑप्शन कुठे गेला गं? दाबायचं, मोर मध्ये दाबायचं. नमस्कार सर्व दिनांकरिता शुभेच्छा सर्वांना. गुड मॉर्निंग. नो साऊंड सर. ते का व्हॉट्सअप नाही तसं करायला. हो तेल लावले काय माहिती अगं, मला वाटायला काय परत गेला आवाज. बघा इथं पण ऑप्शन आहे शेअरचं. पण ह्याला जर पिकरी टाकायची म्हणलं तर मग तुम्हाला विकटी घ्यावं लागेल. इथं आहेच डाउनलोडला आहे. दिसले बी नाही मला काय. हॅलो. हॅलो सर. पवार सर. अगं आता माझा नाही तिकडं सिस्टीमचा कान फुटल की असलं नाही. काय तिकडे बोललेलं तिकडे आवाज जातो काहीतरी प्रेशर करून. नको ऐकतं ना मी.
हॅलो पवार सर. हॅलो. तुमचा आवाज आपला आहे त्याच्यामध्ये ह्याला पण हे करायला पाहिजे का? तर मी स्वतःला म्यूट केलंय ना. अच्छा. मग तुम्ही माझं स्वतःला म्यूट करा. मग काय? हम्म. पवार सर म्यूट झालाय का बघा बरं आवाज. नाही झाला, येतोय तुमचा आवाज. येतोय का? मला काय येत. मोबाईल मध्ये मीट करा की तुमच्या. हॅलो. हा आंघोळ केली ना, आंघोळीला गेली. बरोबर ठीक आहे सर. वडच्या डिपार्टमेंट ऑफ इंग्लिश, हिंदी आणि मराठी विभागाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या वेबिनारमध्ये सहभागी झालेल्या सर्व टीचिंग फॅकल्टी मेंबर आणि सर्व सहभागी यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या या वेबिनारच्या निमित्तानं रिसोर्स पर्सन म्हणून उपलब्ध असलेले आणि आताच्या वेबिनारला जॉईन झालेले डॉक्टर पृथ्वीराज तौर सर व डॉक्टर गिरीश काशीद सर यांचं दैवडी महाविद्यालयाच्या वतीनं हार्दिक स्वागत.
म्यूट करू का अनम्यूट करू? रिसोर्स पर्सन आणि मीटिंग होस्ट वगळता बाकी सर्व सहभागी झालेल्या सर्वांना विनंती आहे की आपले व्हिडिओ आणि ऑडिओ दोन्ही म्यूट ठेवा. यामुळं इंटरनेट कनेक्टिव्हिटी छान राहते आणि कम्युनिकेशन व्यवस्थित होतं. रयत शिक्षण संस्थेच्या दहिवडी कॉलेज दहिवडीच्या इंग्लिश, हिंदी आणि मराठी विभागाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या नॅशनल वेबिनारमध्ये सर्व सहभागी झालेल्या पार्टिसिपंटचं हार्दिक हार्दिक स्वागत. हॅलो. हा बोला. हा पोहोचतोय सर आवाज? हा आवाज पवार सर तुमचं व्यवस्थित येतो एकदम. बर ठीक आहे. साहेब जॉईन झाली चालू करायचंय का? हो 10ला 3 मिनिटं कमी आहेत. हो. तात्पुरती माझी बळवंत सर पण आलेले नाही आहेत ना अजून? आहेत बलवंत सर जॉईन झालेत. जॉईन आहेत. हो जॉईन. आता मी त्यांना दिसत असेल का सर? आणि तुम्हाला ते सीडीसी वरती सर्व थांबलोय तुमच्यासाठी. सर्व सहभागी पार्टिसिपेंटना एक अनाउन्समेंट आहे. आज ज्या पद्धतीनं वेबिनार आहे लँग्वेजेसचा, त्या पद्धतीनंच डिपार्टमेंट ऑफ झूलॉजी यांच्या वतीनं शुक्रवार दिनांक 19 रोजी COVID-19 व्हायरल स्ट्रक्चर अँड पॅथोजेनेसिस अँड इम्युनिटी बुस्टिंग या विषयावरती वेबिनारचं आयोजन करण्यात आलं आहे. शुक्रवार दिनांक 19 रोजी. त्याची रजिस्ट्रेशन लिंक आपल्याला येत अवकाश आज किंवा उद्या देण्यात येईल आणि त्याही वेबिनारला जास्तीत जास्त पार्टिसिपंटनी उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो. हे निवेदन होतं वेबिनारचे समन्वयक डॉक्टर MJ लुबाळ यांच्या वतीनं. त्याचबरोबर शनिवारी देखील रयत शिक्षण संस्थेच्या दहिवडी कॉलेज दहिवडीच्या वतीनं इतिहास आणि राज्यशास्त्र विभागाच्या वतीनं लावू शकतो वेबिनारचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याही वेबिनारची लिंक देण्यात आलेली आहे. त्याही वेबिनारला जास्तीत जास्त टीचिंग फॅकल्टी विशेषतः यांनी नाव नोंदणी करून प्रत्यक्ष झूम ॲपवर जॉईन व्हावं असे निवेदन दहिवडी कॉलेजच्या वतीनं मी आपणासमोर करत आहे. इतिहास विभाग व राज्यशास्त्र विभाग यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या वेबिनारची थीम आहे डिझास्टर्स ऑफ इन्फेक्शियस डिसीजेस अँड इट्स इम्पॅक्ट ऑन कंटेम्पररी इंडियन सोसायटी. शुक्रवार आणि शनिवार या दोन्ही दिवशी झूलॉजी आणि शनिवारी इतिहास व राज्यशास्त्र विभागाच्या वतीनं वेबिनारचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दोन्ही वेबिनार राष्ट्रीय स्तरावरचे आहेत. सर्वांनी जास्तीत जास्त सहभागी व्हावं अशी विनंती. पवार सर
हॅलो. हा सर 10 वाजलेले आहेत. हो साहेब आले. ठीक आहे सर, चालेल. जरा इंटरनेट स्लो होतं. हो ठीक आहे. दैवडी कॉलेज दैवडी, डिपार्टमेंट ऑफ इंग्लिश, हिंदी आणि मराठी या विभागाच्या वतीनं इम्पॉर्टन्स ऑफ ट्रान्सलेशन, लिटरेचर, कल्चर अँड मेडिसिन या विषयावर आयोजित करण्यात आलेल्या वेबिनारच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व झूम ॲपवर सहभागी झालेल्या आणि युट्यूबच्या माध्यमातून जॉईन झालेल्या सर्व विद्यार्थी, शिक्षक, रिसोर्स पर्सन यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजचं हे वेबिनार 3 सेशन मध्ये होणार आहे. पहिल्या सेशनचे रिसोर्स पर्सन असतील डॉक्टर पृथ्वीराज तौर, प्रोफेसर, डिपार्टमेंट ऑफ मराठी, स्वामी रामानंद तीर्थ युनिव्हर्सिटी नांदेड. दुसऱ्या सेशनचे रिसोर्स पर्सन असतील डॉक्टर सुनील सावंत, प्रोफेसर अँड हेड, डिपार्टमेंट ऑफ इंग्लिश, किसानवीर महाविद्यालय वाई. तिसरं सेशन सुरू होईल ठीक 12 वाजता आणि त्या सेशनचे रिसोर्स पर्सन असतील डॉक्टर गिरीश काशीद, हेड, डिपार्टमेंट ऑफ हिंदी, श्रीमान भाऊसाहेब जाडभुके महाविद्यालय बार्शी. सर्व रिसोर्स पर्सनचं दहिवडी कॉलेज दहिवडी, चीफ ऑर्गनायझर डॉक्टर VT जाधव, प्रिन्सिपाल दहिवडी कॉलेज दहिवडी, वेबिनार कोऑर्डिनेटर डॉक्टर VS बर्मन, व्हाईस प्रिन्सिपाल दहिवडी कॉलेज दहिवडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य थोड्याच वेळात आपल्या सोबत येत आहेत आणि त्यांच्या उपस्थितीनंतर लगेचच आपण आजच्या वेबिनारची सुरुवात करत आहोत. सर्व रिसोर्स पर्सन उपस्थित झालेले आहेत. सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. पवार सर, हा, सर्टिफिकेटच्या संदर्भातली घोषणा करा. पार्टिसिपेंटसाठी कधी देण्यात येतील का? हो. फीडबॅक लिंक आपल्या सर्व वेबिनार मध्ये सर्व सहभागितांचं स्वागत करतो. वेबिनारच्या तिसऱ्या सेशन मध्ये आपल्याला सर्टिफिकेटची लिंक देण्यात येईल, फीडबॅक लिंक देण्यात येईल. ती आपण कृपया आवर्जून भरावी, त्यानंतरच आपल्याला सर्टिफिकेट इश्यू होईल. धन्यवाद सर. सर्व झूम ॲपवर सहभागी झालेल्या पार्टिसिपंटना ऑर्गनायझर आणि दहिवडी कॉलेजच्या वतीनं ही सर्टिफिकेट दिली जाणार आहे. ही सर्टिफिकेट मिळवण्यासाठी आभार प्रदर्शन सुरू असताना तिसऱ्या सेशनचं ही लिंक इन्सर्ट केली जाईल. सर्वांना विनंती आहे की हे सेशन सुरू असेपर्यंतच ती लिंक आपल्याकडे असणार आहे. तात्काळ त्या लिंकला आपण झूम मीटिंग सुरू असली तरी क्लिक करून रिस्पॉन्स द्यायचा. एकदा मीटिंग एंड झाली की नंतर पुन्हा लिंक ती राहत नाही आणि मग सर्टिफिकेट मिळवायला अडचणी येतील. सर्वांनी सतर्कपणे चॅट बॉक्स मध्ये ज्यावेळेस ही लिंक टाकली जाईल त्यावेळेस त्याला लवकरात लवकर रिस्पॉन्स द्यावा आणि आपलं सर्टिफिकेट तात्काळ आपल्याला इश्यू होईल. धन्यवाद पवार सर. नव्वद. हो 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 येस हो हो.
सर्व पार्टिसिपंटने आपले ऑडिओ आणि व्हिडिओ म्यूट करून ठेवावेत, जेणेकरून आपल्या आसपासच्या आवाजाचा डिस्टर्ब रिसोर्स पर्सन आणि इतर सहभागी झालेल्या व्यक्तींना होणार नाही याची काळजी स्वतः घ्यावी. होस्टनं सगळ्यांना म्यूट केलं की रिसोर्स पर्सनची पण थोडी बोलण्याची अडचण होती. हा टेक्निकल बाब लक्षात घेऊन सर्व सहभागी झालेल्या पार्टिसिपंट्सना विनंती आहे की आपण आपल्या स्क्रीनवरती असलेल्या कोड आणि व्हिडिओवर लाल रेष दिसत असल्याची खात्री करावी, जेणेकरून आपल्या आवाजाचा डिस्टर्ब वेबिनार मध्ये होणार नाही. रिसोर्स पर्सन आणि होस्ट यांचेच माईक आणि व्हिडिओ सध्या सुरू राहतील, याची काळजी पार्टिसिपंटने घ्यावी. लाल करायचं कसं? भाऊसाहेब गव्हाणे कृपया आपला व्हिडिओ आणि माईक दोन्ही म्यूट करा. हो सर. डॉक्टर विजया पिंजारी मॅडम, आपल्या आसपासच्या आवाजाचा वेबिनारला डिस्टर्ब होतो. आजचे सन्माननीय रिसोर्स पर्सन, माननीय प्राचार्य आणि मीटिंग होस्ट यांचेच माईक फक्त चालू राहतील. आणि 100 पार्टिसिपेंट आता जॉईन झालेले आहेत. आपण आता पार्टिसिपंटची सेंच्युरी केली असं म्हणायला काही हरकत नाही. झूम ॲपवर असलेले 100 आणि युट्यूबच्या माध्यमातून असलेल्या शेकडो पार्टिसिपंट दहिवडी कॉलेजच्या वतीनं आणि लँग्वेज विभागाच्या वतीनं आयोजित केलेल्या या वेबिनार मध्ये सहर्ष स्वागत. पिंजारे मॅडम, आपला माईक अनम्यूट करा प्लीज. सॉरी, म्यूट करा. आपल्या माईकवर लाल रेष दिसली पाहिजे, त्याच्यावर फक्त टिक करा, ऑटोमॅटिक तो म्यूट होईल. प्रिपेरिंग फॉर मीटिंग म्हणते बघा. वायफाय घेतलाय. रयत शिक्षण संस्थेचे दहिवडी कॉलेज दहिवडी या टाळेबंदीच्या काळामध्ये आपले महाविद्यालयीन सर्व टीचिंग फॅकल्टी आणि त्याचबरोबर राज्य आणि राष्ट्रातील सर्व मांजरे सर. हा सर. मांजरे सर, हा सुरू करा. आहेत कसं आहे? हो हो आहेत आहेत. करा सुरू प्रस्तावना. दहिवडी कॉलेज दहिवडी च्या वतीन दहिवडी कॉलेज दहिवडीचे डिपार्टमेंट ऑफ इंग्लिश, हिंदी आणि मराठी लँग्वेजेस विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या आजच्या वेबिनारचे सर्व रिसोर्स पर्सन, वेबिनारचे सन्माननीय अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी टी जाधव सर आणि सर्व पार्टिसिपंटचं त्या वेबिनार मध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि पुढील सूत्रसंचालन हिंदी विभागाचे प्रोफेसर डॉक्टर के एम पवार सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
करा इंट्रोडक्शनच केलं नाही. हॅलो सर. हॅलो. हा आवाज येतोय ना सर? हा येतोय येतोय. भवन सर का सुरू? हा सुरू. दैवडी महाविद्यालयामध्ये आज झूम ऍप द्वारे आयोजित केलेल्या एक दिवसीय राष्ट्रीय वेबिनारचा विषय आहे साहित्यिक अनुवाद, संस्कृती आणि औषधी महत्व. या वेबिनारचे प्रमुख मार्गदर्शक माननीय पृथ्वीराज गिरीश काशीद, अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय डॉक्टर बीटी जाधव साहेब, मराठी हिंदी विभागाचे सहकारी. सर आवाज येतोय का? येतोय येतोय बोला. सेलचे कोऑर्डिनेटर प्राध्यापक डॉक्टर तडस सर, या वेबिनारचे टेक्निशियन प्राध्यापक सिकलगार सर, वेबिनारच्या सेक्रेटरी प्राध्यापक मॅडम, या वेबिनारचे संयोजक एनटी, या वेबिनार मध्ये सहभागी झालेले महाविद्यालयातील प्राध्यापक आणि त्याचबरोबर अनेक महाविद्यालयातील आणि जोडलं ते युट्यूबला. बर बर. हा सर्वांचं मी महाविद्यालयाच्या वतीनं आणि तिन्ही भाषा भगिनींच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर महाविद्यालयामध्ये आयोजित केलेल्या या वेबिनारचा आमचा एक वेगळा उद्देश आहे. 21व्या शतकामध्ये अनुवाद, संस्कृती आणि औषधी महत्व या राष्ट्रीय वेबिनारच्या माध्यमामधून राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील माहितीची वैचारिक चर्चा या वेबिनारच्या माध्यमामधून व्हावी, या वेबिनारचे आयोजन केलेले आहे. आपणा सर्वांचं महाविद्यालयाच्या वतीनं मराठी, हिंदी आणि इंग्रजी विभागाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि या वेबिनारचे टेक्निशियन शिकलगार सर यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय डॉक्टर बीटी जाधव साहेब यांना विनंती करावी की त्यांनी या वेबिनारसाठी सर्वांना शुभेच्छा द्याव्यात. धन्यवाद सर. हॅलो. हा सर. येतो का आवाज? हा हा बोला सर. आवाज येतो? हा. गुड मॉर्निंग टू ऑल अँड वन. सगळ्यांना मी महाविद्यालयाच्या वतीनं पहिल्यांदा बलवंत सर यांचं स्वागत केलेलंच आहे, तसं मी स्वागत करतो. आणि हे जे वेबिनार आहे इंग्लिश डिपार्टमेंट, हिंदी डिपार्टमेंट आणि महाविद्यालयाचं मराठी डिपार्टमेंट या तिन्ही डिपार्टमेंटच्या वतीनं आजचं हे वेबिनार आयोजित केलेलं आहे. वेबिनार मध्ये बरेच सारे पार्टिसिपंट दिसत आहेत. जवळपास 100 पेक्षा जास्त पार्टिसिपंट डायरेक्ट जॉईन झालेले आहेत आणि काही युट्यूबच्या माध्यमातून जॉईन झालेले आहेत. अशा युट्यूबच्या माध्यमातून जॉईन झालेले सहकारी, विद्यार्थी, संशोधक आणि डायरेक्ट या झूमच्या माध्यमातून जॉईन झालेले सगळे सहकारी यांचं मी महाविद्यालयाच्या वतीनं आणि रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं पहिल्यांदा स्वागत करतो. आणि इंग्लिश डिपार्टमेंट, हिंदी डिपार्टमेंट आणि मराठी डिपार्टमेंटनं हे वेबिनारचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल त्या सगळ्या विभाग प्रमुख आणि त्यांच्या सहकार्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो. खर तर देवळी कॉलेज साठी ह्या अनेक अशा ऍक्टिव्हिटी आम्ही सुट्टीच्या कालावधीमध्ये, त्याचबरोबर लॉकडाऊनच्या मधल्या आणि दुसऱ्या तिन्ही काळामध्ये आपण खूप सारे वेबिनार घेतले. पण आजचा वेबिनारचा विषय हा खूप थोडासा काळजीपूर्वक डिपार्टमेंटने निवडलेला आहे. त्याचं कारण काय तर कोविडच्या पार्श्वभूमीवरती विविध जग जवळ आलं म्हणूया आपण, जग आपल्याला कळायला लागलं, अनेक देश आपल्याला समजले आणि मग जगाची भाषा जरी इंग्लिश असली, इंग्रजी असली तरी सुद्धा जागतिक लेवलला विचार करता प्रत्येक देश आपापली भाषा
बोलायचा प्रयत्न करतो, तो टिकवून ठेवायचा प्रयत्न करतो. आणि मग अनेक देशातल्या अनेक भाषा या ज्या आहेत, या भाषांच्या माध्यमातून ज्ञानाची देवाणघेवाण करायची असेल तर अनुवादाशिवाय पर्याय नाही. म्हणून अनुवाद ही संकल्पना या अनुषंगाने डिपार्टमेंटनं बहुतेक विचारात घेतली असावी. एकमेकातल्या देशातल्या ज्या भाषा आहेत त्या भाषातून साहित्य निर्माण होत असतं, पण मग ते लोकल लँग्वेज जी असते ती इंग्लिशमध्ये गेली पाहिजे, लोकल लँग्वेज हिंदीमध्ये आली पाहिजे, आपल्या मराठीतलं ज्ञान इंग्रजीमध्ये गेलं पाहिजे. यासाठी अनुवाद संकल्पना राबवली जात असावी आणि त्या अनुषंगाने हा विषय डिपार्टमेंटने निवडलेला आहे. आजच्या वेबिनारच्या निमित्तानं जे काही रिसोर्स पर्सन डिपार्टमेंटने निवडलेले आहेत, असे रिसोर्स पर्सन ही खूप काळजीपूर्वक निवडल्याचे दिसून येते आणि खूप तज्ञ असे लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत वेगवेगळ्या माध्यमातून. खरं तर आपण खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी घेत असतो, पण आता जे एकंदरीत जी ऍक्टिव्हिटी आहे त्या कोविडच्या पार्श्वभूमीवर सर्व ऍक्टिव्हिटी सुरू आहेत. आणि कोविडची पार्श्वभूमी म्हटलं तर पवन सरांनी बोलत बोलत आता एक उल्लेख केला की आपलं जे पारंपरिक ज्ञान आहे ते संस्कृतमध्ये आहे किंवा लोकल लँग्वेज जे आहेत, स्थानिक भाषा ज्या आहेत, बोलीभाषा आहेत, त्या भाषामध्ये असं खूप सारं ज्ञान आहे. आणि मग ते आयुर्वेदातलं असेल, मेडिसिनचं असेल, साहित्याचं ज्ञान असेल, म्हणजे आपण जो विषय घेतलाय त्या ट्रान्सलेशनचं ज्ञान असेल, हे या सर्व गोष्टी या वेबिनारच्या माध्यमातून श्रोत्यांच्यापर्यंत पोहोचवणं, संशोधकापर्यंत पोहोचवणं हा या वेबिनारचा उद्देश आहे. आणि देवडी कॉलेजचा विचार केला तर देवडी कॉलेज सातारा पंढरपूर रस्त्यावरती छोटासा एक देवडी कॉलेज आमचं आहे, जिचं विद्यार्थी संख्या 4,500च्या जवळपास आहे. आणि मग या महाविद्यालयाच्या माध्यमातून असे खूप सारे वेबिनार आम्ही घेत असतो आणि वेबिनारला खूप लोकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. ही खरं तर आमच्यासाठी आनंदाची बाब आहे की आपण वेबिनारमध्ये सहभागी होता आणि संशोधनाला आपण त्याच्यामुळे गती येत असते. तर मी सगळ्या पार्टिसिपंटना, विद्यार्थ्यांना विनंती करेन की अनुवाद या संकल्पनेवरती आधारित जगाचं जे काही ज्ञान आहे ते स्थानिक भाषामध्ये उपलब्ध करून देणं, मराठीमध्ये उपलब्ध करून देणं, हिंदीमध्ये उपलब्ध करून देणं, इंग्रजीमध्ये उपलब्ध करून देणं हे संशोधकाचं काम आहे. आणि त्यासाठी आजच्या वेबिनारच्या माध्यमातून तुम्हाला जे काही ज्ञान मिळेल ते खूप फायदेशीर होईल आपल्या एकंदरीत सर्व समाजाला, आणि तसं ते मिळावं अशी आशा व्यक्त करतो मी. आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा या वेबिनारच्या निमित्तानं महाविद्यालयाच्या वतीनं, रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं शुभेच्छा देतो. जे रिसोर्स पर्सन या ठिकाणी त्यांचे सेशन्स घेणार आहेत त्यांचंही महाविद्यालयाच्या वतीनं पुन्हा स्वागत करतो आणि शुभेच्छा देऊन माझं मनोगत मी थांबवतो. धन्यवाद. धन्यवाद सर. बळवंत सर, पुढील अनाउन्समेंट. काय म्हणताय मला काल जेव्हा तुम्ही सुरुवात केली मला महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर बी.टी. जाधव सरांनी आपलं उद्घाटनपर भाषण ठेवलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. वेबिनारचे ऑर्गनायझर डॉक्टर के एम पवार सरांना विनंती की पुढील अनाउन्समेंट तात्काळ करावी. डॉक्टर के एम पवार. हॅलो. हा बोला, आवाज येतोय सर. के एम पवार सर. हो हो. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी.टी. जाधव सर यांनी आपलं उद्घाटन भाष्य केलेलं आहे. पुढील अनाउन्समेंट ऑर्गनायझरनं करावी अशी विनंती. देठे मॅडम. हॅलो देठे मॅडम. हॅलो. हा सर, तुमचा आवाज येते. देठे मॅडम उपलब्ध असतील तर त्यांनी पवार सरांच्या सूचनांचं पालन करावं. हा, पवार सरांचा परिचय करून द्यावा देठे मॅडम यांनी. देठे मॅडम. सर्वांना सुप्रभात. आवाज येतोय सर माझा? आवाज येतोय का माझा? हो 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 हो, परिचय करून द्या मॅडम. सर्वांना सुप्रभात. खर तर ज्ञानाची गंगा खेड्यापाड्यापर्यंत नेऊन पोहोचवणाऱ्या आमच्या रयत शिक्षण संस्थेच्या संकुलामध्ये उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत. आजचं राष्ट्रीय चर्चासत्र अनुवाद साहित्य आणि वनौषधी या अनुषंगाने जे आयोजित केलेलं आहे त्याला आमच्या मराठी विभागाच्या मार्फत आम्ही स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील मराठीचे अभ्यासक डॉक्टर पृथ्वीराज तौर यांना आमंत्रित केलेलं आहे. सर गेले 17 वर्षापासून विद्यापीठात कार्यरत आहेतच, परंतु आज आम्हा मराठी प्राध्यापकांच्या मध्ये एक कवी, भाषांतरकार, संपादक, कथाकार, वैचारिक लेखक आणि समीक्षक म्हणून अशी त्यांची ओळख आहे. सर नांदेड, हैदराबाद या विद्यापीठाच्या मराठीच्या अभ्यास मंडळावर कार्यरत आहे
त्याचबरोबर मराठी अभ्यास मंडळाचे नांदेड विद्यापीठातील ते अध्यक्ष होते. अकॅडमीचे कौन्सिल याशिवाय सिनेटचे सदस्यही आहेत. आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या विद्यार्थी कल्याण मंडळाचे 2 वेळा संचालक म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. आज मराठी विद्यापीठाचे प्रमुख आणि मराठी भाषा व संस्कृती अभ्यास संकुलाची जबाबदारी ते पार पाडत आहेत. महाराष्ट्र राज्य गॅजेटियरच्या संपादक मंडळाचे सदस्य ते आहेत. याशिवाय सीबीएसई अर्थात केंद्रीय शिक्षा बोर्डाच्या मराठी विषयाचे अभ्यासक्रम मंडळाचे सदस्य म्हणून ते काम आहेत. सरांच्या अनुवादाच्या बाबतीत जर काम पाहिलं तर आपल्याला दिसतं की त्यांनी देशी देशीच्या कथा, जपानहून आणलेल्या छोट्या मोठ्यांच्या गोष्टी, सृजन पंख ही इतर महत्वाची त्यांची अनुवादित पुस्तकं आहेत. दिव्य मराठी, किशोर मासिक, सकाळचं मराठवाडा आवृत्ती आणि पुण्यनगरी अशा विविध वर्तमानपत्रामध्ये त्यांनी स्तंभलेखन केलं आहे. सरांनी आज अनुवादावर बोलण्यासाठी आमच्यामध्ये ते उपस्थित आहे. सरांचे पुनश्च एकदा स्वागत करते आणि सर्वांचे स्वागत करून मी पाहुण्यांची ओळख संपवते. आभारी. धन्यवाद देठे मॅडम. आजच्या विभाग रिसोर्स पर्सन तौर सरांचा आपण उचित शब्दामध्ये परिचय सर्व स्पर्धकांना करून दिला. पुढील अनाउन्समेंट पवार सर. हॅलो. बोला सर. हॅलो. हा, आजच्या वेबिनारचे रिसोर्स पर्सन आदरणीय तौर सर, आपण आपल्या विषयासाठी उचितपणे आमच्या या वेबिनार मध्ये सहभागी झालात. आपण आपले विचार आणि मार्गदर्शन आम्हा सर्व सहभागी यांना द्यावं अशी मी आपणाला विनंती करतो. पहिल्या सेशनचे माननीय रिसोर्स पर्सन तौर सर आपल्याला मार्गदर्शन करतील. तौर सर आपलं मार्गदर्शन सुरू करावं अशी आपणास विनंती आहे. नमस्कार. रयत शिक्षण संस्थेच्या दहिवडी महाविद्यालयाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या वेबिनारचे उद्घाटक महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर BT जाधव सर, माननीय उपप्राचार्य आदरणीय डॉक्टर बाळासाहेब बळवंत सर, मराठीच्या विभाग प्रमुख आदरणीय डॉक्टर मीराताई देठे मॅम, संयोजक आदरणीय डॉक्टर कृष्णा पवार सर. या वेबिनार मध्ये जे आपली मांडणी करणार आहेत माझ्यानंतर ते माझे सन्मित्र डॉक्टर गिरीश काशीद सर आणि वाई येथील इंग्रजी भाषेचे अभ्यासक संशोधक आमचे आदरणीय डॉक्टर सुनील सावंत सर. हा वेबिनार झूम आणि युट्यूबच्या माध्यमातून ऐकत असलेले सर्व सन्माननीय विद्यार्थी, अभ्यासक, प्राध्यापक, संशोधक बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी दहिवडी महाविद्यालय आणि सर्व संयोजकांचे मनापासून आभार व्यक्त करतो की भाषांतराचं महत्व सांगणाऱ्या या वेबिनार मध्ये माझं मत व्यक्त करण्याची संधी या निमित्तानं आपण मला दिलेली आहे. खरं तर डॉक्टर देठे मॅम यांचा फोन आलेला होता. त्यावेळी त्या असं म्हणाल्या की आमचे पदवी आणि पदव्युत्तरचे विद्यार्थी आणि याशिवाय अन्य प्राध्यापक यांच्या समोर आपण संवाद साधावा. आणि त्यामुळे मी असं ठरवलं की आदरणीय डॉक्टर काशीद सर आहेत जे अत्यंत महत्वाचे भाषांतरकार आहेत, किंवा डॉक्टर सावंत सर आहेत जे सैद्धांतिक मांडणी करतील अशी मी अपेक्षा करतो. तर या सैद्धांतिक मांडणीत किंवा अन्य ठिकाणी न जाता आपण भाषांतराच्या निरनिराळ्या अंगांना संवाद साधणारा, स्पर्श करणारा एक संवाद आपल्या सर्वांशी करावा या निमित्तानं असं मला वाटतं आहे. दुसरं कुठल्या जवळजवळ 10 वर्षांपूर्वी मी दहिवडी महाविद्यालयात एका सेमिनारच्या निमित्तानं गेलेलो होतो. हे अत्यंत सुंदर असं महाविद्यालय आहे आणि या वेबिनारच्या निमित्तानं पुन्हा एकदा या महाविद्यालयाच्या एका मंचावरती, विचार मंचावरती येण्याची संधी दिली. याबद्दल मी पुन्हा एकदा महाविद्यालयाच्या प्रशासनाचा आणि संयोजकांचा आभार व्यक्त करतो. एक 7-8 दिवसांपूर्वी जळगाव जिल्ह्यातल्या मुक्ताईनगरच्या मुक्ताबाई महाविद्यालयाच्या वतीनं एक वेबिनार आयोजित केला. या वेबिनार मध्ये भारतीय स्त्रियांची कविता या विषयावरती मी काही बोललेलो होतो आणि बोलण्याच्या ओघात मी एक मुद्दा मांडलेला होता. जो मुद्दा
या भाषांतराच्या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्या समोर ठेवावा असं मला वाटतं आहे. मी माझ्या ऑफिसमध्ये ज्या रस्त्यानं जातो ते माझं घर आणि विद्यापीठ या रस्त्यावरती एक चौक लागतो आणि या चौकाचं नाव कवी अब्दुल रतलामी चौक असं आहे. खरं तर खूप झाडी वाढलेली होती, माझं लक्षही नव्हतं. तो जो बोर्ड होता तो रंग उडून गेलेला होता आणि त्याच्यामुळं मी अनेक वर्ष त्या रस्त्यानं जात येत असे, परंतु या चौकाचं नाव काय आहे याच्याकडे माझं कधी लक्ष गेलं नाही. मध्येच कधीतरी महानगरपालिकेला जाग आली, त्यांनी झाडी तोडून टाकली आणि नवीन नाव असलेला एक बोर्ड कोरला आणि तो तिथं चौकामध्ये मांडला. त्यावेळी माझं लक्ष गेलं की कवी अब्दुल रतलामी चौक या शब्दाकडे, आणि मला एकदम आश्चर्य वाटलं. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की ज्या रस्त्यावरून मी जातोय येतोय त्या रस्त्याच्या चौकाचं नाव एका कवीचं नाव आहे. आणि मी जेव्हा भाषेचा साहित्याचा अभ्यासक आहे त्यावेळी मला हा कवी माहीत देखील नाही. असं का घडलं असावं याचा मी थोडासा शोध घेतला आणि मला लक्षात आलं की हे जे कवी अब्दुल रतलामी आहेत ते मराठीमध्ये लिहित नसावेत आणि ते अन्य उर्दू किंवा अन्य भाषेमध्ये लिहित असावेत. म्हणजे माझ्याच गावातला एक कवी हा मला माहीत असू याचं मला नवल वाटलं. आणि मला हेही जाणवलं की भाषा नावाची भिंत आहे, त्या भिंतीमुळं कवी असणारी एक व्यक्ती ही माझ्याकडून आपोआप अदृश्य झालेली होती. मी ज्या विद्यापीठात शिकवतो त्या विद्यापीठामध्ये प्रोफेसर मोहन नावाचे एक माझे सहकारी होते. ते मल्याळी ग्रस्त होते आणि ते एका विभागाचे संचालक होते. ते प्रोफेसर होते, सिनियर होते, आता ते रिटायर झालेले आहे. अनेक वर्ष आम्ही एसटी न प्रवास केला. आम्ही दोघंही सोबत येत असू आणि सोबत परतत असू. मला कधी कधी जागा मिळायची नाही तेव्हा ते माझ्यासाठी जागा राखून ठेवायचे आणि मी जर एसटीत अगोदर चढलो तर मी त्यांच्यासाठी जागा आरक्षित करून ठेवत असे. आम्ही खूप गप्पा मारायचे. 2010 मध्ये म्हणजे 6 वर्षाच्या ओळखीनंतर त्यांनी एके दिवशी एक पुस्तक माझ्या हातावर ठेवलं आणि मी चमकून त्यांच्याकडे पाहिलं, कारण ते पुस्तक त्यांनी लिहिलेलं होतं आणि ते नॅशनल बुक ट्रस्ट ऑफ इंडिया या भारतातल्या अत्यंत मान्यवर संस्थेनं प्रकाशित केलेलं होतं. मी त्यांना म्हणालो की तुम्ही लिहिता? ते म्हणाले हो हो मी लिहितो. मी मल्याळीमध्ये लहान मुलांसाठी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत आणि त्यातलं माझं हे पुस्तक ज्याचा इंग्रजी अनुवाद NBTनं केलाय मी तुम्हाला भेट देत आहे. मला पुन्हा नवल वाटत राहिलं की जी व्यक्ती माझ्यासोबत 6 वर्ष प्रवास करत राहिली ती मल्याळी भाषेतली एक लेखक आहे आणि माझ्यासारख्याला ती माहिती असू नये. का माहिती नव्हती? त्याचं उत्तर पुन्हा एकदा तेच होतं, आमच्या दोघांमध्ये भाषेची भिंत ही उभी होती. परतूर नावाचं गाव आहे जालना जिल्ह्यामध्ये. या गावातल्या जवाहर नवोदय विद्यालयानं मला घडवलं. त्या शाळेत मी जात असे आणि मी जेव्हा जेव्हा जाई त्या ठिकाणी मला एका रामनाथ झा नावाच्या एका व्यक्तीची भेट होईल. रामदेव झा. त्यांना मी बोलत असे. ते ज्येष्ठ होते वयानं आणि त्यांच्याशी गप्पा मारत असे. माझ्या एका सरांची बायको ही त्यांची मुलगी होती आणि तिला भेटण्यासाठी ते परतूरला येत असे. नंतर एके दिवशी रामदेव झा हे मला मुंबईमध्ये भेटले आणि त्या दिवशी त्यांना साहित्य अकादमीचा बाल साहित्याचा पुरस्कार हा मिळालेला होता. आणि मी थोडा शोध घेतला तेव्हा मला असं लक्षात आलं की हे जे रामदेव झा आहेत हे मैथिली या भाषेतले अत्यंत मोठे लेखक आहेत. म्हणजे त्यांना 1991 मध्ये साहित्य अकादमीचा जो मुख्य सन्मान असतो तो सन्मान त्यांच्या कलाकृतीला मिळालेला होता. किंवा 1994 मध्ये अनुवादासाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार त्यांना मिळालेला होता. आणि 2015 मध्ये बाल साहित्यातील योगदानासाठी पुन्हा एकदा त्यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला होता. रामदेव झा यांना मी त्यापूर्वी 3-4 वेळा भेटलो असेल, पण आम्ही कधी साहित्यावरती चर्चा केलेली नव्हती. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की भाषा नावाची गोष्ट असते आणि ती भिंतीसारखी 2 माणसांच्या मध्ये उभी असते आणि जेव्हा ही भिंत 2 व्यक्तींच्या मध्ये उभी राहते तेव्हा पलीकडची व्यक्ती तिचं भाषिक कार्य हे तुमच्या दृष्टीनं आपोआप अदृश्य होतं जर तुम्हाला ती भाषा माहिती नसेल तर. म्हणजे भाषा नावाच्या एका गोष्टीमुळं आपल्या आजूबाजूची अनेक माणसं ही गायब होऊन जातात असं तुम्हाला लक्षात येईल.
भारतामध्ये राहणारे लोक हे पूर्वीपासूनच बहुभाषिक अशा पर्यावरणामध्ये राहत आलेले आहेत. पण आमचं दुर्दैव असं आहे की उत्तरोत्तर अलीकडच्या काळामध्ये आमची अन्य भाषेविषयीची उदासीनता ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे असं आपल्याला लक्षात येतं. खरं तर अनामिका या ज्या हिंदीतल्या मोठ्या कवयित्री आहेत त्यांनी दिलेला एक दाखला मला आठवतो आहे. त्यांनी तिकडच्या म्हणजे मिथिला, मगध आणि भोजपूर वगैरे प्रदेशातल्या एका परंपरेबद्दल लिहिलेलं आहे की जेव्हा तिकडं लग्न वगैरे होतात त्यावेळी जुन्या काळात नववधूच्या सोबत एक सेविका दिली जात असे आणि ही जी सेविका असे ती अनुभवानं आणि वयानं या दोन्ही पातळीवर अत्यंत ज्येष्ठ असे. नववधू आणि सासर यांच्यामध्ये संवादाचा पूल निर्माण करण्याचं काम ती सेविका करत असे. एकीकडे ती नववधूला सासरच्या रीतीभाती काय आहेत त्याच्याबद्दल मार्गदर्शन करे आणि त्याच वेळी नववधूच्या मनामध्ये नेमकं काय चाललेलं आहे ते ती सासरच्या व्यक्तींपर्यंत पोहोचवत असे. लोक परंपरेमध्ये या सेविकेचं अत्यंत महत्वाचं स्थान आहे. दोन कुटुंबातला संवाद, त्या संवादाच्या अनेक शक्यता या सेविकेमुळं हे दृढ होत असत आणि या लोकसेविकेला लोकनी असा शब्दप्रयोग तिकडे वापरला जातो. अनामिका यांनी अनुवादकासाठी, भाषांतरकारासाठी लोकनी हा शब्द वापरलेला आहे. ज्याप्रमाणे लोकनी ही नववधू आणि तिचं सासर यांच्यामध्ये संवादाचा भाग करते त्याचप्रमाणे भाषांतरकार हा एक भाषिक आणि अन्य भाषिक यांच्यामध्ये संवादाचा सेतू निर्माण करत असतो असं आपल्याला लक्षात येईल. म्हणजे उदाहरणार्थ मला तर नेहमी असं जाणवत राहतं की मला जे व्यक्त करावंसं वाटतं ते जर माझ्या भाषेमध्ये मला व्यक्त करता आलेलं नसेल किंवा अगोदर कोणी व्यक्त केलेलं नसेल तर मी भाषांतरकाराचं बोट धरतो आणि जगभरच्या साहित्याचा फेरफटका मारून येतो. आणि मग मला असं लक्षात येतं की कुणीतरी जर्मनीमध्ये ब्रेक नावाचा एक कवी होऊन गेला आणि या ब्रेकनं त्याच्या काळाबद्दल 100 वर्षापूर्वी जे लिहून ठेवलेलं आहे ते मला आज पुन्हा 21व्या शतकात 2 दशकानंतर पुन्हा एकदा माझ्याच काळाबद्दल त्यांनी लिहून ठेवले की काय असं वाटावं असं वाटू लागतं. म्हणजे याच्यासाठी ब्रेकचा ज्यांनी अनुवाद केला त्या सगळ्या अनुवादकांचे मी मनापासून ऋण व्यक्त करतो. दुर्दैव असं आहे आमचं की भाषांतरकार हा अत्यंत महत्वाचं काम करत असताना सुद्धा आपल्या एकूण परंपरेमध्ये त्याच्या संदर्भात अत्यंत शेलकी अशी विशेषणं वापरली गेलेली आहेत. म्हणजे तो अत्यंत दुय्यम असतो, इथपासनं बांडगुळ किंवा पार पोषित असे शब्दप्रयोग हे भाषांतरकाराच्या संदर्भामध्ये केले गेलेले आहेत. तुम्हाला आठवत असेल की 1-2 वर्षांपूर्वी जेव्हा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन यांच्या अध्यक्षांची नियुक्ती केली जात नव्हती आणि जेव्हा निवडणूक लढवली जात होती तेव्हा रवींद्र गुर्जर नावाचे एक अनुवादक हे अध्यक्ष पदासाठी उभे होते. आणि तुम्हाला आठवत असेल की रवींद्र गुर्जर यांना 41 मतं मिळालेली होती आणि 41 मतं घेऊन ते 4थ्या स्थानावरती राहिलेले होते. आणि जे विजयी झाले त्यावेळी आणि ज्यांच्या गळ्यामध्ये अध्यक्ष पदाची माळ पडली त्यांच्यापेक्षा गुर्जर यांना तब्बल 400 मतं ही कमी होती. रवींद्र गुर्जर हे मराठीतले अत्यंत महत्वाचे अनुवादक आहेत. म्हणजे त्यांनी गॉडफादर, पॅपिलॉन, बँको, सेकंड लेडी, कोमा, द स्टार्स अशा अनेक पुस्तकांचे अनुवाद हे मराठीमध्ये केलेले आहेत. अल्बर्ट आइन्स्टाईन हेही पुस्तक त्यांनी मराठीत अनुवादित केलेलं आहे. मला हे तुम्हाला सांगायचं आहे की एक निवडणूक एक भाषांतरकार लढवतो आणि अत्यंत दारुण त्यांचा पराभव होतो. त्यावेळी मला तुम्हाला हे सुचवायचं आहे की आपल्याकडं मराठीमध्ये अनुवादकांना फारशी प्रतिष्ठा नाही आणि ते फारसं कुणाच्या स्मरणामध्ये राहत नाही. उदाहरणार्थ हॅरी पॉटर ही कादंबरी तुम्ही अनेकांनी इंग्रजीत वाचली असेल, काहींनी मराठीत वाचली असेल, पण हॅरी पॉटर ही मराठीमध्ये कुणी अनुवाद दिली किंवा तो चांद सारखं पुस्तक मराठीत कुणी अनुवादित केलं असे जर प्रश्न विचारले तर बहुतेकांना अनुवादकाचं नाव आठवणार नाही अशी परिस्थिती आहे. खरं तर दुसरी एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की फेसबुकवरती
मध्ये मी काही पोस्ट वाचत होतो आणि त्यावेळी पुणे विद्यापीठामध्ये संशोधन करणाऱ्या एका विद्यार्थिनीची पोस्ट माझ्या वाचनात आली. ती भाषांतराच्या संदर्भात होती आणि त्यामुळं तिच्याकडे माझं लक्ष गेलं. या संशोधकीनं भाषांतराच्या संदर्भातला तिला आलेला एक हास्यास्पद अनुभव हा फेसबुकच्या भिंतीवरती लिहिलेला होता. तिनं एक पुस्तक वाचलेलं होतं, आय लॉस्ट माय लव्ह इन बगदाद हे ते पुस्तक. आणि या पुस्तकाच्या मराठी भाषांतरामध्ये काय काय गोंधळ निर्माण झालेले आहेत त्याच्याबद्दल एक सुंदर आणि छोटी पोस्ट, अभ्यासपूर्ण पोस्ट त्या संशोधकीनं तिथं दिलेली होती. त्याच्यामध्ये ते जे बॉडीगार्ड आहेत त्या मूळ कादंबरीमध्ये, तर त्यांच्यामध्ये त्यांच्या तोंडी अनुवादिकेनं अक्षरशः कोल्हापूर भागातली ग्रामीण बोली ही टाकलेली होती आणि त्याच्यामुळे खूप गमती जमती या घडलेल्या होत्या. म्हणजे तुम्ही इमेजिन करा की कुणीतरी 2 FBI चे सुरक्षा रक्षक आहेत, ते बगदाद मध्ये आहेत आणि ते मर्सिडीज मध्ये बसलेले आहेत आणि ते एकमेकांना शिंदळीच्या अशा शब्दामध्ये बोलतायत. तर हा जो सगळ्याच्या सगळा प्रकार आहे तो एकूणच हास्यास्पद अशा प्रकारचा होता. आणि त्याच्याबद्दलची एक कमेंट ही त्या अभ्यासिकेनं आपल्या याच्यामध्ये लिहिलेली होती. खर तर असं का घडलं असावं? मग मी विचार केला की जो अनुवादक आहे तो स्वतःच्या सांस्कृतिक कोशातून हा बाहेर पडलेला नव्हता आणि त्याच्यामुळं अशी गफलत ही अनुवादकेकडनं झालेली होती. अनुवाद ही अत्यंत क्लिष्ट आणि तरीही अत्यंत महत्वपूर्ण अशी गोष्ट आहे. परंतु सगळेच अनुवादक अलीकडच्या काळात ही गोष्ट त्या गांभीर्यानं घेत आहेत असं दिसत नाही. आणि त्याच्यामुळं सुरक्षा रक्षकांच्या तोंडी असणारे जे शब्द आहेत ते शब्द अनुवादकाची बेफिकिरी उघड करतात, अज्ञान उघड करतात असं आपल्याला लक्षात येतं. अनुवादकाचं भौगोलिक, सामाजिक, भाषिक संस्कृतीचं भान सुटलं आहे असं आपल्याला ते पुस्तक वाचताना जाणवत राहतं. आणि मग तरीही हा अनुवाद होतो आणि तो छापला जातो आणि बाजारात उतरवला जातो आणि त्याच्या काही हजार प्रती खपतात. असं कशामुळे घडलं? तर त्याचं कारण प्रकाशन क्षेत्रामध्ये अनुवादाच्या पुस्तकांच्या संदर्भामध्ये उत्तरोत्तर वाढत गेलेला आर्थिक व्यवहार हे त्याचं कारण आहे असं आपल्याला लक्षात येतं. म्हणजे जेव्हा अर्थकारण आणि बाजार या दोघांनी अनुवादावरती आक्रमण केलं त्यावेळी त्याचा दर्जा हा अलीकडच्या काळामध्ये घसरत गेलाय असं आपल्याला लक्षात येतं. विशेषतः 1960 नंतरचे जे अनुवाद आहेत मराठीमधले त्यांच्याकडे जर आपण बारकाईनं पाहायला लागलो तर आपल्याला असं लक्षात येईल की अनुवादांनी मराठीमध्ये अत्यंत काय म्हणता येईल जोम धरलेला आहे. परभाषिक संस्कृती समजून घेण्याचं अनुवाद हे अत्यंत महत्वाचं असं ठिकाण आहे. परंतु दिशाहीन अनुवाद हे आपल्याकडं इतक्या मोठ्या प्रमाणात होत आहेत की त्याच्यामुळं ना धड परकीय संस्कृतीची ओळख होते ना परकीय भाषेची आपल्याला ओळख होते असं आपल्याला लक्षात येतं. आणि दुसरं एक कारण आहे की त्याच्यामुळं संवादाचा जो सेतू आहे ज्याचा उल्लेख मी लोकनी हा शब्द प्रयोग करताना केलेला होता तो उभाच राहत नाही. अनुवादकांचा म्हणजे अशा अनुवादांचा समीक्षकांनी समाचार घेणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं आहे. दुसरी अशी गोष्ट आहे की ही जी पोस्ट आलेली होती ज्याचा मी उल्लेख केला त्याच्या खाली काही प्रतिक्रिया होत्या आणि ह्या प्रतिक्रिया मला महत्वाच्या वाटतात. काय प्रतिक्रिया होत्या? एक पहिली प्रतिक्रिया अशी होती की बाकी कोकणस्थानचा अनुवाद फार भन्नाट आहे. दुसरी प्रतिक्रिया होती भंप. तिसरी प्रतिक्रिया होती मी कधीच मराठीतले अनुवाद वाचत नाही त्यामुळे वेळ वाया जातो. शक्यतो पुस्तके इंग्रजीत मिळतात का ते पाहतो. ते लोक अत्यंत मेहनतीने अनुवाद करतात. चौथी एक प्रतिक्रिया होती की एक विस्तृत लेख लिहून या अनुवादकांचा फडशा पाडला पाहिजे. सर्वात वाईट कालखंड आहे हा अनुवादासाठी. आता या सगळ्या प्रतिक्रिया वाचल्यानंतर आपलं स्वतःचं काय मत होतं? कोकणस्थ, भंपक, मी मराठी अनुवाद वाचत नाही, सर्वात वाईट कालखंड आहे हा अनुवादासाठी, ही सगळी विधानं कुठल्या ना कुठल्या पूर्वग्रहातून केलेली आहेत असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे चांगला अनुवाद केलाय कुणीतरी तर त्याच्याबद्दल सुद्धा विस्तृत लेख लिहिता येऊ शकेल. परंतु
वाईट अनुवाद केला तर त्याच्याबद्दल विस्तृत लेख लिहा आणि चांगल्या अनुवादाकडे दुर्लक्ष करा. ही जी एक प्रवृत्ती आहे जी अलीकडं अभ्यासकांमध्ये आणि तथाकथित प्राध्यापकांमध्ये मोठ्या प्रमाणात जाणवते, ती अत्यंत वाईट आहे असं मला वाटतं आहे. म्हणजे उदाहरणार्थ त्यांचे अनुवाद म्हणजे इंग्रजीवाल्यांचे अनुवाद अत्यंत मेहनतीने केलेले असतात आणि मराठी अनुवाद मी वाचत नाही कारण ते वाईटच आहेत. म्हणजे मी वाचतच नाही असं म्हणायचं आणि पुन्हा गृहीत धरायचं की ते वाईट आहेत. ह्या प्रतिक्रियांमध्ये एक गंमत आहे. मराठी अनुवाद न वाचताच ते वाईट आहेत असं याच्यामध्ये गृहीत धरलेलं आहे असं आपल्याला लक्षात येतं. आता या पुस्तकाबद्दल आपण बोलूया. आय लॉस्ट माय लव्ह इन बगदाद नावाचं ते पुस्तक आहे. या पुस्तकाचा अनुवाद अंजनी नरवणे यांनी केलेला आहे. इंग्रजी आणि गुजराती या 2 भाषांमधून अंजली नरवणे यांनी मराठीमध्ये अनुवाद केलेले आहे. त्यांना रशियन भाषा सुद्धा येते. कथाकार आणि लेखिका म्हणून कदाचित ते आपल्याला परिचित असतील. तत्वमसी, प्लॅटफॉर्म नंबर 4, नॉट अ पेनी मोर और नॉट अ पेनी लेस आणि इतर सगळे अनेक त्यांचे अनुवाद हे तुम्हाला माहिती असतील. त्यातले अनेक अनुवाद मी वाचलेले आहेत आणि मला ते अत्यंत आवडलेले आहेत. इतरही अनुवाद त्यांनी केलेले आहेत असं आपल्याला लक्षात येतं. असं असताना त्यांच्याकडनं ही गफलत घडली हेही आपल्याला मान्य करावं लागतं. काय आहे आज तर चरित्र, धाडसी जीवन, अनुभव कथन, इस्लामी राष्ट्रामधलं जीवन, तिसऱ्या जगामधलं लोकजीवन, वैज्ञानिक काल्पनिका, हेरकथा, यशाच्या कथा, यशस्वी अथवा सुखी होण्याचे इंगित सांगणारं लेखन, नोबेल पुरस्कार प्राप्त लेखकांचं लेखन, सनसनाटी अशा प्रकारचं लेखन यांना अनुवादाच्या संदर्भामध्ये अलीकडं मोठ्या प्रमाणात मागणी आहे. बाजाराची गणितं लक्षात घेऊन अशा प्रकारचे अनुवाद हे सातत्यानं करवून घेतले जात असतात. वाचक या अनुवादकांकडे जातो. त्याची कारणं ही नेहमीच वाङ्मयीन असतील असंही नाही. प्रकाशकाच्याही डोक्यात वाङ्मयीन मूल्य असतेच असे नाही आणि त्यामुळं कलाकृतीतून मिळणारा जो एक अनुभव असतो तोच तिथे महत्वाचा असतो. ज्याला काही वेगळं वाचायचं आहे आणि ज्याला मूळ लेखनाची भाषा कळत नाही अशा व्यक्ती या अनुवादकाकडे जातात असं आपल्याला लक्षात येतं. ज्यांना अनुवाद वाचायची आवड आहे अशांना मानधन देऊन अशा प्रकारची लोकप्रिय लेखकांची पुस्तकं प्रकाशक हे मराठीमध्ये अनुवादित करून घेत आहेत असं आपल्याला लक्षात येतं. आणि म्हणून निखळ साहित्यिक पुस्तकांचे अनुवाद किती आहेत, त्यांची विक्री किती होते आहे याचाही शोध गरजेचा आहे. तुम्हाला असं लक्षात येईल की कवितांचे अनुवाद होतात पण प्रकाशक त्यांना काही फार हात लावत नाहीत. बालसाहित्यामध्ये आज अनुवादांची मोठी चलती आहे. इंग्रजी, हिंदी या जर 2 भाषा वगळल्या आणि कानडी, गुजराती, पंजाबी, बंगाली, तेलुगू आणि तमिळ, राजस्थानी, उर्दू, सिंधी या नजीकच्या काही भाषा जर सोडल्या ज्या बहुतेक मराठी माणसांना येतात तर तुम्हाला असं लक्षात येईल की अन्य भाषा या मराठी माणसांना फारशा येत नाहीत आणि या सगळ्या भाषेतले जे लेखक आहेत ते आपल्याला परिचित होतात. त्याचं कारण अनुवाद हेच आहे. आणि अशा वेळी मी काही मराठी अनुवाद वाचत नाही असं म्हणणं हे काही फार बरं आहे असं मला वाटत नाही. दुसरी एक गोष्ट आहे की एक कलाकृती आहे आणि तिचा 2 वेगवेगळ्या व्यक्तींनी अनुवाद केलेला आहे तर तो सारखा असणार नाही हे आपल्याला गृहीत धरावं लागतं. अशी खूप उदाहरणं आपल्याला सांगता येतील की जी निरनिराळ्या वेगवेगळ्या अनुवादकांनी केलेली आहेत. केल्यानं भाषांतर नावाचं एक नियतकालिक पुण्यावरनं प्रकाशित होत होतं. तर या नियतकालिकामध्ये मूळ भाषेतून केलेले अनुवाद, रशियन म्हणजे विशेषतः परकीय भाषेतून केलेले अनुवाद हे आपल्याला वाचायला मिळत असत आणि एकाच कलाकृतीचा अनेक अनुवादकांनी केलेला अनुवाद हा आपल्याला केल्यानं भाषांतर मध्ये वाचायला मिळत असे. दुसरी एक महत्वाची गोष्ट जी मला या ठिकाणी नोंदवायची आहे ती अशी आहे की मराठीमध्ये अनुवादित साहित्याला समीक्षक नाही आणि त्यामुळं अनुवादित कलाकृतीची जी समीक्षा आहे ती नीटशी होत नाही. खरं तर एखाद्या अनुवादित कलाकृतीची समीक्षा करायची आहे तर ती समीक्षा करण्यासाठी समीक्षकाला 2 भाषा या आल्या पाहिजेत. शिवाय त्या समीक्षकानं मूळ जी कलाकृती आहे ती वाचलेली असली पाहिजे.
त्याच वेळी तो अनुवादाबद्दल काही एक विधान करू शकतो. दुर्दैवानं आपल्याकडं तसं घडत नाही. शिवाय अनुवादकाचे स्वतःचे काही समज असतात, त्याची काही मूल्यसरणी असते, त्याचा काही विचार असतो. याचाही एक प्रभाव अनुवादावर पडत असतो. अनुवादकाचा स्वतःचा जो एक लेखन स्वभाव आहे, त्याच्याकडेही समीक्षकानं लक्ष देणं गरजेचं आहे, असं मला वाटतं आहे. उदाहरणार्थ आता बघा की इंग्रजी भाषा जी आहे त्याच्यामध्ये बोलीमध्ये सतत काही शब्द आणि काही शिव्या या येत असतात. विशेषतः तरुणांची जी बोली आहे तिच्यामध्ये. तर अशा कलाकृतीचा मराठीमध्ये जर अनुवाद होत असेल तर त्या शिव्या आणि ते सतत येणारे शब्द हे आपल्याला वगळावे लागणार आहेत, कारण त्यांना मराठीमध्ये फारसं स्थान नाही असं आपल्याला म्हणता येईल. इंग्रजीतल्या सगळ्या शिव्या आणि त्या अर्थानं त्या जर मराठीमध्ये वापरल्या तर मोठाच गोंधळ होण्याची शक्यता आहे. आणि मग कमी इजा करणारे शब्द कोणते आहेत आपल्याकडं, ते शब्द आपल्याला निवडावे लागतील. आणि पुन्हा या शिव्यामुळे विनोद निर्मिती होणार नाही याचाही दक्षता आपण घेतली पाहिजे. अनुवादक जर स्त्री असेल तर त्या स्त्री असण्याच्याही काही मर्यादा अनुवादकाच्या त्या कलाकृतीवर पडू शकतात, अनुवादित कलाकृतीवर पडू शकतात, हेही आपल्याला लक्षात येईल. मी एका पुस्तकाचा उल्लेख करतो. माधुरी पुरंदरे आणि कीर्ती सरदेसाई यांनी मोपासा च्या कथा मराठीत अनुवादित केलेल्या आहेत. त्वान आणि इतर कथा हे त्यांच्या पुस्तकाचं नाव आहे. हा अत्यंत सुंदर असा अनुवाद आहे. म्हणजे मोपासा यांनी जाणीवपूर्वक जर मूळ भाषेमध्ये जर त्या ठिकाणची ग्रामीण बोली भाषा वापरलेली असेल तर ती बोली ही अनुवादामध्ये कशी यावी यासाठी सरदेसाई आणि पुरंदरे मॅम यांनी प्रयत्न केलेले आहेत असं आपल्याला लक्षात येतं. अनुवादक जेव्हा अनुवाद करत असतो त्यावेळी तुम्हाला असं लक्षात येईल तो भाषेचं भरण पोषण सुद्धा करत असतो. तो प्रसंगी नवे शब्द घडवत असतो, नवी भाषा घडवत असतो. अनुवादामुळं आपल्याकडं अनेक नव्या संकल्पना आल्या, त्यामुळंच आपल्याला अनेक तत्वज्ञानांचा परिचय झाला. परभाषिक शब्दांची जडणघडण त्यामुळंच करता आली असं आपल्याला लक्षात येतं. अनुवादक काय काय कष्ट उपसतो हे ती पुस्तकं वाचल्यानंतर कळून येईल. जेव्हा हेतू जो आहे तो निव्वळ व्यावहारिक असेल आणि केवळ बाजाराचीच गणित एखाद्याच्या डोक्यात असतील तेव्हा मात्र त्याचे अनुवाद हे रद्दी होत जातील, हेही तेवढंच खरं आहे. पण अशी पुस्तकं आपल्याकडं फारशी आहेत असं म्हणता येत नाही. एका बातमीचा उल्लेख मी तुमच्याकडं करतो आहे. 4-1 वर्षांपूर्वी ही महाराष्ट्र टाइम्स मध्ये प्रकाशित झालेली बातमी होती आणि तिचं शीर्षक होतं गुलजार यांच्या गीतांचा मराठी अनुवाद मागे. काय झालं की एका पुण्यातल्या प्रकाशन संस्थेनं गुलजार यांची 101 गाणी ही प्रकाशित केली मराठीमध्ये आणि ती प्रकाशित झाल्यानंतर त्या अनुवादावर खूप टीका झाली. ती टीका झाल्यानंतर त्या विशिष्ट प्रकाशन संस्थेनं ते पुस्तक परत घेतलं. बहुधा मराठीमध्ये एखादं पुस्तक परत घेण्याची ती तोपर्यंतची पहिली वेळ असेल. त्याच्यानंतर पुन्हा एका मोठ्या प्रकाशन संस्थेनं आपलं पुस्तक हे नंतरच्या काळात प्रकाशित केलं. आता त्याच्याबद्दलची ती बातमी होती. त्यांनी असं म्हटलेलं होतं की आम्ही सुधारित आवृत्ती या गाण्यांची किंवा या अनुवादाची पुन्हा एकदा प्रकाशित करू. मला माहिती नाही की त्यांनी मागच्या या काही काळामध्ये ती आवृत्ती प्रकाशित केली आहे की नाही. आता गुलजार यांची गाणी ही आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ती आपल्या ओठात आहेत, ती आपल्या स्मरणात आहेत आणि ती स्मरणात असण्याचं कारण त्याचं संगीत, त्यातले शब्द, त्याचे गायक असे निरनिराळा त्याची कारण असू शकतील. कदाचित ती सिनेमे आणि त्यातली दृश्य हेही त्याचं कारण असू शकेल. उदाहरणार्थ मी तुमच्या पुढं एक अनुवाद ठेवतोय त्या पुस्तकातला. एक सिनेमा येऊन गेला, त्याचं नाव होतं इजाजत. 1986-87 मध्ये हा सिनेमा आलेला होता आणि आशा भोसले यांनी त्याच्यामध्ये गाणं गायलेलं होतं. मेरा कुछ सामान तुम्हारे पास पड़ा है, सावन के कुछ भीगे भीगे दिन रखे हैं और मेरे एक खत में लिपटी रात पड़ी है, वो रात बुझा दो, मेरा वो सामान लौटा दो. आता आशा भोसले यांनी ते गायलेलं गाणं तुम्हाला स्मरत असेल. आता या पुस्तकामध्ये या गाण्याचा अनुवाद आहे
काय अनुवाद आहे बघा. माझं काही सामान राहिलंय तुझ्यापाशी, श्रावणात काही भिजलेले क्षण आहेत, आणि एका पत्रात एक जळती रात्र लपेटलेली आहे. ती आग विझवून टाक, माझं ते सामान मला परत देऊन टाक. किंवा दुसरं एक काय म्हणूयात, दुसरा एक उदाहरण मी तुमच्या पुढे ठेवतोय. गोलमाल नावाचा एक सिनेमा 1979 मध्ये येऊन गेलेला होता, आणि किशोर कुमार यांच्या आवाजात त्यात एक गाणं आहे, आने वाला पल जाने वाला है, हो सके तो इसमें जिंदगी बिता दो, पलिये जो जाने वाला है. आता त्याचा अनुवाद या गाण्यामध्ये, या पुस्तकामध्ये दिलेला आहे. तो अनुवाद बघा. तो असा आहे की येणारा हा क्षण क्षणभरात अवघ्या निघून जाईल वेड्या, जमले तर या क्षणात अर्ध्या जगून घेरे गड्या. येणारा हा क्षण क्षणभरात अवघ्या निघून जाईल वेड्या. आता गंमत अशी आहे की असा अनुवाद आल्यानंतर त्याची नकारात्मक चर्चा होणार हे गृहीत आहे असं आपल्याला लक्षात येतं. हा अनुवाद का आला याचं एक कारण मी ज्या बाजाराचा अगोदर उल्लेख केला तो बाजार आहे असं आपल्याला म्हणता येईल. पुन्हा एकदा आपण याच्याकडे येऊयात थोड्या वेळानं. वाचक, अनुवादक, अभ्यासक, संपादक, अध्यापक म्हणून अनुवादाच्या संदर्भामध्ये मी मागचे अनेक वर्ष काही एक धडपड करत आलेलो आहे. अनुवाद हा माझा अत्यंत आवडीचा असा विषय आहे, तो माझा छंद आहे, आणि त्यामुळं अनुवादाच्या संदर्भातल्या अनेक बाबींकडं मी अत्यंत गंभीरपणे पाहत आलेलो आहे. आणि मला ज्या गोष्टी जाणवल्या त्याची नोंद करणं ही आवश्यक गोष्ट आहे असं मला वाटतं आहे. आपण ही चर्चा करत असताना काही प्रश्नांची उत्तरं शोधणं गरजेचं आहे. पहिला प्रश्न आहे, अनुवाद कुणासाठी? या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाचं सारखंच असेल असं नाही. तरीही आपल्या सगळ्यांच्याच विवेचनामध्ये काही मुद्दे हे सारखे असतील असं मला विश्वास आहे. एक भाषिक साहित्य हे एका मोठ्या खोलीसारखं असतं असं माझं मत आहे. ही जी एक मोठी खोली आहे त्यात वैचारिक, ललित अशी सगळी पुस्तकं असतात. त्यात कथा, कादंबऱ्या, कविता, नाटकं आणि माहितीपर पुस्तकं देखील असतात. त्या भाषकांनी केलेलं चिंतन, त्यांची स्वप्न, त्यांचे विचार, त्यांचं तत्वज्ञान हे सगळं या खोलीमध्ये असतं. या खोलीला काही दरवाजे आहेत आणि काही खिडक्या आहेत. आपण एक गाणं ऐकलं असेल, 800 खिडक्या 900 दारं वगैरे वगैरे. तशी ही खोली आहे. खोलीतल्या प्रत्येकाला खिडक्या उघडण्याची मुभा आहे, पण दरवाजा जर उघडायचा असेल तर त्या दरवाजाची एक संकेत भाषा आहे. ज्याला ती संकेत भाषा येते त्यालाच खोलीचा दरवाजा उघडता येतो आणि त्यालाच बाहेर जाता येतो. आता मी थोडं स्पष्ट करून सांगतो. खोलीतली प्रत्येक खोली म्हणजे अनुवादाचं प्रवेशद्वार आहे, अनुवादित पुस्तकाचं प्रवेशद्वार आहे. या खिडकीशी बसून तुम्ही बाहेर असणारं दृश्य बघू शकता. काही अंशी ते दृश्य आतल्या खोलीपेक्षा नक्कीच भिन्न असणार आहे. या खिडकी शेजारी एक दरवाजा आहे. तुम्हाला जर संकेत माहिती असेल तर तुम्ही दरवाजा उघडून बाहेर जी जमीन आहे तिच्यावर पाय ठेवू शकता, तिचा स्पर्श अनुभवू शकता. खिडकीतून दिसणारं दृश्य आणि दरवाजातून बाहेर गेल्यानंतर असणारं दृश्य हे एक नाही, तो अनुभव सुद्धा एक नसणार हे गृहीत आहे. म्हणजे हा जो दरवाजा आहे तो तुम्हाला भिन्न भाषिक पर्यावरणामध्ये घेऊन जातो आणि त्याचा तो रस्ता आहे. दरवाजा पलीकडच्या जगाची जी भाषा आहे ती जर तुम्हाला कळत असेल तर तो दरवाजा तुमच्यासाठी उघडतो आणि मग तुम्हाला खिडकीमध्ये बसण्याची आवश्यकता राहत नाही. खिडकीत बसायचं कधी? जर तुम्हाला दरवाजा उघडता येत नसेल तर. म्हणजे असं की ज्याला स्वतःच्या भाषेपेक्षा अन्य भाषा येते त्याला अन्य जगाचा रस्ता माहिती आहे आणि त्याच्यासाठी तेव्हा खिडकी महत्वाची असणार नाही. पण ज्याला दरवाजाची लिपी येत नाही त्याला मात्र खिडकीशिवाय पर्याय नाही. म्हणजे ज्याला इंग्रजी येते, हिंदी येते, उर्दू येते, हिब्रू, इटाली, फ्रेंच, स्पॅनिश, जर्मन, जापानी, चीनी अशा सगळ्या भाषा येतात, त्यांनी त्या भाषेतील कलाकृतींचा आस्वाद त्या मूळ भाषेतून घ्यायचा आहे. त्यांच्यासाठी अनुवाद नाही आहे. ज्याप्रमाणे दरवाजा उघडता येणाऱ्या लोकांसाठी खिडक्या असत नाहीत तसं ते आहे. मला जर इंग्रजी येत असेल तर मी मूळ इंग्रजी वाचायचंय, मला हिंदी येत असेल तर मी मूळ हिंदी वाचायचंय. मी त्यांचे अनुवाद वाचण्यामध्ये फारसं रमण्यात अर्थ नाही. ज्यांना भिन्न भाषा येत नाही
पण ज्यांना त्या भाषेतील साहित्य, समाज, संस्कृती याविषयी जाणून घेण्याची उत्सुकता आहे, अनुवाद हे त्यांच्यासाठी असतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता दुसरा प्रश्न असा उपस्थित होतो की अनुवाद कशासाठी असतात. या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पहिल्याच प्रश्नामध्ये दडलेलं आहे असं आपल्याला लक्षात येईल. अनुवाद स्वतःचा विस्तार करण्यासाठी असतात, स्वतःला समृद्ध करण्यासाठी असतात. आपण ज्या जागेवरती अगोदर उभे आहोत त्या जागेवरून आपण थोडस वरच्या बाजूला सरकण्यासाठी, ज्ञान आणि समृद्ध होण्यासाठी अनुवाद असतात. जे ज्ञान आपल्या भाषेत नाही आहे आणि जे इतरत्र उपलब्ध आहे ते प्राप्त करून घेण्याचा राजमार्ग म्हणजे अनुवाद आहे. आता प्राचार्यांच्या बोलण्यात आलेलं होतं औषधी वनस्पतींच्या संदर्भात, की जे ज्ञान संस्कृत मध्ये असेल किंवा तुमच्या लोकभाषेमध्ये असेल किंवा जे इंग्रजीत असेल, ते जर मराठीमध्ये औषधी वनस्पतींचं आणायचं असेल तर तुम्हाला अनुवादाशिवाय पर्याय नाही, हे आपल्याला मान्य करावं लागेल. आणि मग तिसरा प्रश्न उपस्थित होतो, अनुवाद कोणत्या कलाकृतींचे करायचे. या जे आपल्याकडं नाही आहे त्याची पूर्तता करण्यासाठी अनुवाद करायचे असतात. उदाहरणार्थ, जर आपल्याकडं एखाद्या विशिष्ट गोष्टीची खूप समृद्ध परंपरा आहे आणि त्या परंपरेमध्ये सामावून जाईल असं एखादं पुस्तक, अशी एखादी कलाकृती जर अनुवादित होऊन मराठीत येत असेल तर तिचा फार काही उपयोग असणार नाही असं आपल्याला म्हणता येईल. भारत ही अत्यंत प्राचीन काळापासून भिन्न भिन्न भाषिक लोकांची भूमी राहिलेली आहे. 2 किंवा 3 भाषा येणं ही भारतीय लोकांसाठी फारशी नवी अशी बाब नाही. इथं जे ऐकतायत माझं विवेचन, त्या प्रत्येकालाच मराठी सोबत हिंदी, इंग्रजी किंवा अन्य कुठली भाषा येत असणार. आपल्याकडे केवळ शिक्षण पद्धतीमुळे असं झालंय असं नाही, तर आपल्याकडे जे छोटे मोठे व्यवसाय करणारे आणि नोकरी करणारे लोक आहेत ते देखील बहुभाषिक आहेत असं आपल्याला म्हणता येतं. मग ते मारवाडी असतील, गुजराती असतील, पंजाबी असतील, ते लोक वेगवेगळ्या भाषा सहजपणे बोलतात. आणि आपण जेव्हा अन्य ठिकाणी जातो किंवा अन्य जे भटके आणि आदिवासी समुदाय आहेत तर त्यांच्या ज्या बोली आहेत तर त्यांच्याशीही आपला याना त्या पद्धतीनं परिचय असतो असं आपल्याला म्हणता येईल. आपल्याकडे हजारो वर्षांपासून अशी एक बहुभाषिक परंपरा होती. तरीही आपल्याकडं भाषांतर नावाची जी गोष्ट आहे ती जाणीवपूर्वक अगदी अलीकडच्या काळात पोर्तुगीजांच्या किंवा ब्रिटिशांच्या आगमनानंतर सुरू झाली असं आपल्याला म्हणता येईल. खरं तर काही धारणा आपल्याला पक्क्या वेगळ्या पातळीवर समजून घ्याव्या लागतील. म्हणजे ब्रिटिश आपल्याकडे आले किंवा पोर्तुगीज आपल्याकडे आले त्यानंतर आम्ही भाषांतरांना महत्व द्यायला लागलो. पण ती भाषांतर कोणती भाषांतर होती, तर ती शब्दशः भाषांतर होती. तोपर्यंत तुम्हाला असं लक्षात येईल की वाल्मिकीचं रामायण हे अनेकांनी आपापल्या पद्धतीने या ठिकाणी ते सांगितलेलंच होतं. म्हणजे हिंदीमध्ये तुलसीदास जे सांगत होते, आपल्याकडे संत एकनाथ महाराज जे सांगत होते, तर ते आपापल्या पद्धतीनं सांगत होते आणि ते दोघेही अनुवादच करत होते असं आपल्याला म्हणता येतं. आपण ज्ञानेश्वरांना अनुवादक म्हणत नाही, पण शांतपणे जर विचार केला तर आपल्याला हे लक्षात येईल की मराठी भाषेचं लेणं म्हणून ज्या कलाकृतीचा गौरव केला जातो ती ज्ञानेश्वरी ही एक अनुवादितच कलाकृती आहे. भावार्थ दीपिका हा भगवद्गीतेचा देशी भाषेतला अनुवादच आहे. आणि हा अनुवाद करत असताना अनुवादकानं आपल्या मनानं त्यात खूप सारं काय काय मिसळलेलं आहे आणि त्याच्यामुळे तो नीट झालेला नाही अनुवाद असं नंतरच्या काळामध्ये मी ज्या गावात राहतो त्या गावातल्या वामन पंडितांनी म्हणून ठेवलं आणि म्हणून मग वामन पंडितांनी यथार्थ दीपिका नावाचा ग्रंथ लिहिला असं आपल्याला म्हणता येतं. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरांपासून अगदी विनोबा भावे यांच्यापर्यंत अनेकांनी भगवद्गीता ही आपापल्या पद्धतीनं सांगितलेली आहे, अर्थात तिचा अनुवादच केलेला आहे असं आपल्याला म्हणता येतं. पूर्वीच्या काळी लोक व्यापाराच्या निमित्तानं, तीर्थाटनाच्या निमित्तानं, लढायांच्या निमित्तानं, विद्यार्जनाच्या निमित्तानं प्रवास करत असत आणि हा प्रवास करत असताना आपली संस्कृती, आपलं साहित्य त्याचाही प्रसार ते करत असत. अरबस्थानातले लोक त्यांनी लिहिलेल्या 1001 सुरस गोष्टी, आपल्याकडच्या लोककथा, जातकथा, पंचतंत्र, हितोपदेश, इसापनीती या अनुवादित होऊन अशाच पद्धतीनं जगभर गेलेल्या आहेत असं आपल्याला म्हणता येतं. आणि हा सगळा काळ वसाहतीच्या काळाच्या अगोदरचा काळ आहे असं आपल्याला दिसतं. आपल्याकडे जसे ब्रिटिश आले तसेच डच आले, फ्रेंच आले, स्पॅनिश लोक आले, पोर्तुगीज आले, ते आले आणि गेले.
मागच्या 400-500 वर्षात त्यांनी एक मोठा भूभाग आपल्या राजसत्तेखाली आणला. त्यांनी नवी व्यवस्था निर्माण केली. त्यांच्या गरजेतून त्यांनी त्यांची संस्कृती आणि विचारसरणी या ठिकाणी रुजवली आणि नव्या युगाला प्रारंभ केला. आधुनिक शब्दशः भाषांतर ही या सगळ्या वसाहतिक काळाची देण आहे असं आपल्याला म्हणता येतं. आणि जागतिकीकरणाच्या काळात नंतर ही सगळी जी भाषांतरं आहेत ती बाजाराच्या हाती हळूहळू गेली असं आपल्याला दिसतं. आणि मग बाजाराची मागणी लक्षात घेऊन झटपट अनुवाद नावाची गोष्ट आपल्याकडं तयार झाली. कोणेके काळी अनुवाद हे स्वांत सुखाय होते. अलीकडच्या काळात ते व्यावसायिक झालेले आहेत. आता त्यातनं अर्थप्राप्ती व्हायला लागलेली आहे. ते संस्थात्मक झालेले आहेत, सामूहिक झालेले आहेत आणि अनेक ठिकाणी ते बाजारू झालेले आहेत असं आपल्याला लक्षात येतं. आता अनुवादामध्ये हानी होत असते, पण ही हानी कुठे आणि किती होऊ द्यायची याचं तारतम्य हे अनुवादकाकडं असलं पाहिजे. म्हणजे एका बाटलीतलं अत्तर दुसऱ्या बाटलीत ओतताना काही उडून जातं हे जे तुम्ही ऐकलं असेल तर ते विधान याच संदर्भातलं आहे असं आपल्याला लक्षात येतं. अशा हानीची काही उदाहरणं आहेत का? बघा, मी एक तुम्हाला नारायण सुर्वे यांची कविता वाचून दाखवतो. माझे विद्यापीठ या 1966 मध्ये प्रकाशित झालेल्या कविता संग्रहात नारायण सुर्वे यांनी लिहिले की अशा देण्यात आलेल्या उठवळ आयुष्याची उडबस करता करता टोपली खाली माझ्यासह जग झाकीत दररोज अंधार येत जात होता. अशा देण्यात आलेल्या उठवळ आयुष्याची उडबस करता करता टोपली खाली माझ्यासह जग झाकीत दररोज अंधार येत जात होता. चंद्रा नायकीन शेजारीन केसात कापसाचे पुंजके माळून घराकडे परतणारी, पंखे काढलेल्या केसांवरून काप साखळीची सोनसरी झुलपावरून झुलणारी. आता या कवितेचे दोन अनुवाद हे मी तुमच्या पुढे ठेवतो आहे. एक पहिला अनुवाद आहे पांडुरंग कापडनीस यांनी केलेला. त्यांनी मेरा विश्वविद्यालय नावाचं अनुवाद केलेला आहे. त्यात त्यांनी असं लिहिलंय की ऐसी उस बख्शी गई निकम्मी जिंदगी की अवभगत करते करते टोकरी तले मुझ समेत दुनिया ढंकता हुआ अंधेरा हर रोज आवाजाही करता रहा. चंद्रा नायकीन पड़ोसिन बालों में कपास झब्ब उलझाए घर वापस आने वाली, पटिया पड़े हुए बालों में झुमकादार शीश फूल लटकाए. आता याच कवितेचा नंतरच्या काळामध्ये संजय भिसे यांनी अनुवाद केलेला आहे. संजय भिसे यांनी असं लिहिलंय कि ऐसी दी गई बेकार जिंदगी की अठक बैठक करते करते अंधेरा आता जाता मेरे साथ दुनिया को ढंकता टोकरी तले. चंद्रा नायकीन पड़ोसन घर लौटती बालों में गूंथी कपास लिए, पटियादार बालों में मानो कपास के फूल लटकाए. मी दुसरं एक उदाहरण तुमच्या पुढे ठेवतोय. हे भारत सासने यांच्या मैं दुःख की लंबी रात या कथेचं उदाहरण आहे. मॅजेस्टिक पौर सर, तुमचा थोडा कॅमेरा आलेला आहे त्यामुळे तुम्ही दिसत नाही. थोडा कॅमेरा सेटअप करा थोडासा. थोडंसं कॅमेऱ्याला काय आडवा आलंय का तुमच्या? मला दिसतोय. तुम्ही इकडं पार्टिसिपेंट दिसत नाही थोडस. दिसतात की आम्हाला तर दिसतात. ओके ओके चालेल. कंटिन्यू. सॉरी सर, कंटिन्यू प्लीज कंटिन्यू. सॉरी. ओके. मैं दुःख की लंबी रात नावाचा भारत सासने यांचा संग्रह आहे. तर त्यातली एक कथा, गोष्ट संपलेली असते. बब्रुवांच्या रांगड्या भाषेतली एक विलक्षण पोकळी उतरून येते आणि घेरते. मानसिक थकवा, वर पाऊस, भोवती दूर दूर वाजत राहतो. अंगभरची गोष्टीपूर्वीची विलासी मस्ती किंवाच वितळलेली, सिगरेट संपत आलेली, रात्र अजून बाकी, मंद प्रकाश, काही छान रंगेल वाटलेलं असतं म्हणून सिगरेटच्या बदल्यात गोष्टी मिळवण्याचं ऍडव्हेंचर केलेलं असतं. जे मिळतं ते सुन्न करणारं, मुस्काटात मारणारं, कुत्र कान खाजवतं, जवळ येतं, शेपूट हलवतं, करून बघतं. मारवाड्याचं कुटुंब प्रचंड डुलकी खातं. सगळं जिथल्या तिथं असतं. भोवती ती फुसूर फुसूर करणारी अडोशाची वेश्या बालिका तशीच,
तो चहावाला पोरगा तसाच, झोपणारे झोपू इच्छिणारे तसेच, घड्याळ संत गतीनं पुढं सरकलेलं, रात्र आणि पाऊस तसाच, दरम्यान मनात प्रचंड उलथाप आलत मात्र झालेली गुंता डोक्यात निर्माण झाला आहे आणि वाढतो आहे. आता या स्टांजाचा, या पॅरेग्राफचा मीरा नांदगावकर एक अनुवाद केलाय. मी तुम्हाला सांगतोय की अनुवाद जेव्हा होतो तेव्हा काही हानी होत असते. म्हणजे तुम्हाला मूळ भाषेतून जो अनुभव येईल अनुवादातून तो तसाच येईल असं नाहीये. कहानी खत्म हुई बब्रुआन की, मन बड़ा भारी हो गया, मानसिक थकावट और चहुं और बरसता पानी. कहानी सुनने से पहले पूरे बदन में रही विलासी मस्ती कब की भूल चुकी थी. रात अभी भी शेष है, सिगरेट के बदले में कोई बढ़िया रंगीन कहानी मिले यही चाह थी, पर उसके बजाय जो सुना वह सुन्न कर गया, जैसे कसकर तमाचा ही मारा गया. कुत्ते ने दुम हिलाई, कान खुजाया और नजदीक आ गया. बड़ी करुणा से देख रहा है वह. मारवाड़ी की बीबी अब भी झपकियां ले रही है, उधर ओट में अब भी खुसर फुसर जारी है. चाय वाला लड़का अभी वही है, जो सो रहे हैं और जो सोना चाहते हैं उसी दिशा में है. घड़ी धीमी गति से चल रही है. रात और बारिश, सारा जहां का तहां बना हुआ, पर मेरे मन में बड़ी उथल पुथल मची है. दिमागी उलझन बढ़ती जा रही है. आता तुम्हाला असं लक्षात येईल की भोवती ती खुसूर फुसूर करणारी अडोशाची वेश्या बालिका तशीच, हे जे विधान आहे ते अनुवादामध्ये एकदम गायब होऊन गेलेले आहे. याची जी निरनिराळी कारणं असतील त्याचं एक कारण हा अनुवाद मीरा नांदगावकर यांनी केलेला आहे, हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागतं. आता आपण अगोदर गुलजार यांच्या कवितेचा विचार केला होता आणि कदाचित तुम्ही ते अनुवाद वाचताना हसले असाल की किती भयंकर अनुवाद करून ठेवलेला आहे. पण आता गुलजार यांच्याकडे वळूया. गुलजार यांनी कुसुमाग्रज यांच्या कणा या कवितेचा अनुवाद केलेला आहे. खरं तर गुलजार यांनी कुसुमाग्रज की चुनी सुनी नजमे असं एक अनुवाद केलेला आहे, जो वाणी प्रकाशन दिल्ली यांनी प्रकाशित केलेला आहे. तर त्याच्यामध्ये ही जी कविता आहे कणा नावाची, जी तुम्हाला बहुतेक सगळ्यांना माहिती आहे की ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते करदमलेले केसांवरती पाणी. आता बघा याच्यात करदमलेले असा एक शब्द आहे. क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. आता या संबंध कवितेचा गुलजार यांनी जो केलेला अनुवाद आहे, सर मुझे पहचाना क्या, बारिश में कोई आ गया, कपड़े थे मुचड़े हुए और बाल सब भीगे हुए, पल को बैठा फिर हंसा और थोड़ा ऊपर देखकर गंगा मैया आई थी मेहमान होकर. आता मी हे सांगतो आहे की हा अनुवाद आपल्याला वाचवत नाही. असं का घडतं? याचं कारण असं बरोबर आहे. याचं कारण असं की आपल्याला मूळ कुसुमाग्रजांची कविता माहिती आहे. याच कवितेचा इंग्रजी अनुवाद हा माझ्या पुढे आहे. He came in the rain and said, "Do you remember me, sir? His clothes are all too muddy and his hair was full of water. He sat for a moment and then smiled, and then he spoke all the same. In my nest she lived and left. When as a guest Mother Ganga came." Okay? आता गंमत अशी आहे की मदर गंगा केम हा जर अनुवाद एखाद्या अमेरिकन गृहस्थानं वाचला तर त्याच्यासाठी गोदावरी नदी ही त्याच्या नजरेपुढे येणारच नाही. त्याच्या नजरेपुढे एकदम गंगाच नदी येणार. पण मराठी माणसाच्या पुढं त्यानं गंगा आली होती घरट्यात राहून गेली असं म्हटल्यानंतर सुद्धा गंगा नदी येणार नाही तर गोदावरीच नदी येणार. कारण आपल्याकडं नदी या शब्दालाच गंगा हे विशेषण आपण वापरत असतो असं आपल्याला लक्षात येईल. गंमत अशी आहे की मी तुम्हाला हे सांगतोय की मूळ कुसुमाग्रजांची कविता ज्यानं वाचलेली आहे त्याला गुलजार यांचा अनुवाद हा आवडणार नाही. तुलनेने इंग्रजी अनुवाद चांगला आहे असं मला वाटतं आहे. मग हा जो लॉस आहे, ही जी हानी झालेली आहे, त्याचा अभ्यास कसा करायचा त्याचा विचार आपण करावा लागणार आहे. आणि मग आपण पुन्हा त्या प्रश्नाकडे गेलं पाहिजे की अनुवाद कुणासाठी असतात. जर मला कुसुमाग्रज मराठीमधून वाचता येत असतील तर गुलजार यांनी केलेले अनुवाद हे माझ्यासाठी नाही आहेत. मला तो निरसच वाटणार आहे.
तीच गोष्ट ही गुलजार यांच्या कवितेचे जे अनुवाद आठवले यांनी केलेले होते, गाण्यांचे अनुवाद, त्याच्याबद्दल आहे. खरं तर हे पुस्तक अनुवादण्यासारखं आहे का, हा प्रश्न प्रत्येकानं विचारला पाहिजे, विशेषतः अनुवादकानं विचारला पाहिजे. आणि जर या पातळीवरून विचार केला तर गुलजार यांच्या कवितेचा किंवा गाण्यांचे अनुवाद मराठीमध्ये गरजेचेच नव्हते असं आपल्याला म्हणता येईल, कारण इतके ते आपल्याला परिचित आहे. त्यातल्या त्यात पुन्हा काय झालं की हे अनुवाद पुन्हा इंग्रजीतून मराठीमध्ये केले गेलेले आहेत. हे प्रमाद का घडतात? असे प्रमाद घडतात त्याचं कारण भाषांतरित कलाकृतीची समीक्षा आपल्याकडे होत नाही, हे त्याचं कारण आहे. दुर्दैवानं भाषांतरित समीक्षा तिचं अस्तित्व आपल्याकडं नाही आहे. केल्यानं भाषांतर, उत्तम अनुवाद, हे जे आपल्याकडे भाषांतराचा विचार करणारी नियतकालिका आहेत, तर त्यांनी आणि अन्य दिवाळी अंकांनी याबद्दल प्रयत्न करायला हवेत असं मला वाटतं आहे. भाषांतरित पुस्तकाचं परीक्षण किंवा समीक्षण हे पुस्तक परिचयाच्या पलीकडे जात नाही. पुस्तकातलं कथानक सांगायचं, मूळ लेखक आणि अनुवादक यांची माहिती द्यायची आणि झालं, असं सगळं या परीक्षणांचं स्वरूप आहे. केल्याने भाषांतरचे मध्ये जे परीक्षण प्रकाशित झालेत तेही तुम्हाला या दृष्टीनं पाहता येऊ शकतील. खरं तर समीक्षक हा जाणता वाचक असतो. अनुवादकाला जशी दोन भिन्न संस्कृती आणि भाषा यांची जाण हवी, त्यापेक्षा समीक्षक हा थोडासा पुढे असला पाहिजे. त्याला अनुवादाचं महत्व सांस्कृतिक साहित्यिक परंपरेमध्ये दाखवता आलं पाहिजे. त्यानं मूळ कलाकृती वाचलेली असली पाहिजे. अनुवादकाची बलस्थानं काय आहेत, त्याचं न्यून कशात आहे, हे त्याला उलगडून सांगता आलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की अनुवादित कलाकृतीचा समीक्षक हा स्वागतशील वृत्तीचा असला पाहिजे. अमुक कोळींचा अनुवाद अमुक नाही तर तमुक व्हायला हवा होता, हे सांगणं पटण्याजोगं असलं तरी अनुवादकाचं व्यक्तिमत्व समीक्षकानं ध्यानात घ्यायला पाहिजे. अनुवादक हा आपल्या प्रकृती धर्मानुसार कलाकृतीची निवड करतो आणि कलाकृतीमधून त्याला जाणवलेल्या अर्थाचा अनुवाद करतो, हे आपण केव्हाही विसरता कामा नये. आणि त्याच्यामुळं एकाच कलाकृतीचे 100 अनुवाद शक्य असतात असं आपल्याला म्हणता येईल. मी ज्यांचे उल्लेख केले ते अनुवाद केल्याने भाषांतर मधले हे आपण पाहिले पाहिजेत. श्रीधर चैतन्य, निरंजन उजगरे आणि चंद्रकांत पाटील यांनी पाचच्या काही कवितांचे अनुवाद केलेले आहेत. किंवा द लिटल प्रिन्स नावाचं पुस्तक, त्याचे मराठी 2-4 अनुवाद उपलब्ध आहेत. किंवा पाडस आणि बालखरीन हे 2 अनुवाद आपल्याला या दृष्टीनं ताळून पाहता येतील. अगदी त्यात इतकं लांब कशाला जायचं, आपण ऐकलेल्या अकबर बिरबलाच्या गोष्टी, पंचतंत्राच्या गोष्टी, हितोपदेशातल्या गोष्टी, सिंहासन 32शी, वेताळ 25शी, हे सगळे अनुवाद आहेत. आणि हे सुद्धा निरनिराळ्या लोकांनी जे केलेले अनुवाद आहेत हे आपल्याला तपासून पाहता येतील असं मला वाटतं आहे. गीतांजलीचे आपल्याकडे अनेक अनुवाद हे मराठीमध्ये उपलब्ध आहेत. शेक्सपियरच्या नाटकांची भाषांतर हे अनेकांच्या दृष्टीनं तो अभ्यासाचा विषय आहे असं आपल्याला दिसतं. चंद्रकांत देवताले, के सच्चिदानंदन, विनोद कुमार शुक्ल, निस्सीम एझेकियल, सादत हसन मंटो, मोपासा, ओ हेनरी, चेखव, असे अनेक लेखक हे मराठीमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आणि यांच्या कथा कविता हे अनेकांनी एकाच वेळी अनुवादित केलेले आहेत असं आपल्याला दिसतं. म्हणजे मला पाश बद्दल विचार करताना नेहमी असं वाटतं की श्रीधर चैतन्य असतील किंवा उजगरे सर असतील किंवा चंद्रकांत पाटील असतील, यांनी जे पाचचे अनुवाद केले ते अनुवाद अभ्यासण्याजोगे तर आहेतच आहेत, पण जर उद्या एखादा व्यक्ती हा मूळ पंजाबीतून पाचचे अनुवाद करत असेल तर ते अनुवाद तसेच असतील की अजून वेगळे असतील, हाही संशोधनाचा मुद्दा आहे. मध्यंतरीच्या काळात जमरुदा मोहम्मद मीर या अभ्यासिकेच्या सोबत मी काश्मीरी भाषेतून थेट मराठीमध्ये काही कवितांचे अनुवाद, समकालीन कवितांचे अनुवाद करण्याचा प्रयत्न केलेला होता. हे अनुवाद तुम्हाला हिंदीतून किंवा इंग्रजीतून मराठीत ज्या काश्मीरी कविता आल्या त्यांच्याशी ताडून पाहता येऊ शकतील असं मला वाटतं आहे. मूळ भाषेतून केलेले अनुवाद आणि मध्यस्थ भाषेच्या साह्याने केलेले अनुवाद यांच्यामध्ये काय फरक असतो हे समीक्षकाला तपासता आलं पाहिजे. खरं तर भालचंद्र नेमाडे यांनी नेहमीच कथेला दुय्यमत्व दिलेलं आहे, हे तुम्हाला माहिती आहे. पण कथेला दुय्यमत्व देणारे नेमाडे सर हे सादत हसन मंटोच्या कथा मराठीत अनुवादित करतात. तेव्हा असं काय आहे जे मराठीमध्ये नाही आणि सादत हसन मंटोच्या कथेत आहे, त्याचाही शोध हा महत्वाचा ठरतो असं मला वाटतं आहे. भारत ही भाषांतरासाठी अत्यंत सुपीक अशी जमीन आहे.
आमच्याकडं महत्वाच्या मानल्या जाणाऱ्या 500 पेक्षा जास्त बोली आहेत. या बोलींचं स्वतःचं वैभव आहे. बहुतेक प्रांतांना स्वतःची भाषा आहे. आम्हाला स्वातंत्र्य मिळून 70 वर्ष झाली, पण हिंदी आणि अन्य काही भाषा वगळल्या तर मराठीमध्ये अनेक भाषेतून थेट अनुवाद होत नाहीत असं आपल्याला लक्षात येतं. जागतिकीकरण आणि अर्थकेंद्री व्यवस्था त्याचा वाईट परिणाम हा भाषा अध्यापन व्यवस्थेवर असा झालेला आहे की आम्हाला इंग्रजी येत असते, फ्रेंच येत असते, स्पॅनिश येत असते, आम्ही जापानी शिकू, चिनी शिकू, पण आम्हाला कोणी म्हणत असेल कानडी शिक, तेलुगू शिक किंवा मल्याळी शिक किंवा मणिपुरी शिक, तर आम्ही शिकत नाहीयेत असं आपल्याला लक्षात येतं. म्हणजे हा जो भाषेकडे पाहण्याचा आमचा जो व्यवहारी दृष्टिकोन आहे तो फारसा उपयुक्त नाही आहे असं मला म्हणायचं आहे. आणि मग अशा वेळी आता कृष्णा पवार सरांनी जो उल्लेख केलेला होता की भाषा भगिनी असा शब्दप्रयोग त्यांनी केला की हे जे वेबिनार होत आहे ते हिंदी, इंग्रजी आणि मराठी हे 3 विभाग एकत्र येऊन करतायत आणि त्याच्यासाठी त्यांनी भाषा भगिनी हा शब्द प्रयोग केलेला होता. खरं तर सगळ्याच भाषा ह्या अत्यंत महत्वाच्या आहेत आणि सगळ्याच भाषा आम्हाला शिकता आल्या पाहिजेत किंवा आम्ही शिकल्या पाहिजेत याचा आग्रह प्रत्येकाच्या मनामध्ये असणं गरजेचं आहे असं मला वाटतं आहे. म्हणजे शेजारच्या भारतीय भाषा शिकण्यापेक्षा पाश्चात्य आणि पैसे देणाऱ्या भाषा शिकण्याचा मोह जो अलीकडे वाढत चाललेला आहे त्याचा विचार आम्ही केला पाहिजे. याचा परिणाम साहित्य आमच्यासाठी अदृश्य झालेलं आहे. कुठं काय चाललेलं आहे, आम्ही काय लिहितो आहोत याची समज ही अनुवादामुळे वाढते, पण अदृश्य परिस्थितीमध्ये आमच्या हाती फार काही लागणार नाही असं आपल्याला म्हणता येईल. मी आता ज्या खोलीचा उल्लेख केलेला होता तर मराठी भाषिक खोलीचे कित्येक दरवाजे हे अजून बंद आहेत आणि त्या खिडक्या कधीच उघडल्या गेलेल्या नाहीत असं आपल्याला दिसेल. आणि कुठल्याही भाषकासाठी ही फार हितावह बाब आहे असं नाही, कारण भाषा म्हणजे केवळ चिन्ह व्यवस्था नाही तर भाषा म्हणजे युगायुगांचं सर्जन आणि ज्ञान समृद्धी असते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. चांगला अनुवाद हा लक्ष भाषेला शब्द, भाषा आणि अभिव्यक्तीच्या पातळीवरती समृद्ध करत असतो, तो ज्ञानामध्ये भर घालत असतो. त्याच्यामुळे आम्ही केवळ या 2 भाषांवर अवलंबून न राहता बहुभाषिक होण्याची गरज मला वाटते आहे. एक शेवटचा मुद्दा मी ठेवतो आणि माझं विवेचन हे मी थांबवतो. खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, पण आपल्या हाताशी असणारा वेळ लक्षात घेऊन आपण नंतर पुन्हा चर्चेमध्ये सविस्तर बोलूयात असं मला वाटतं. एक शेवटचा मुद्दा आहे की अनुवाद कुणी करायचे, ज्याची परिश्रम करण्याची तयारी आहे, ज्याला स्वतःच्या भाषेबद्दल प्रेम आणि इतर भाषांबद्दल आदर आहे, ज्याची भाषिक कंगोरे समजून घेण्याची तयारी आहे, कलाकृतीच्या गाभ्याशी टक्कर घेण्याची तयारी आहे, ज्याला धीर धरता येतो, ज्याला निष्ठा या शब्दाचा खरोखरचा अर्थ माहित आहे, जो प्रामाणिकपणा जाणतो, स्रोत भाषा आणि लक्ष्य भाषा यांचे सांस्कृतिक, सामाजिक पर्यावरण, व्यवहार, चाली, रीती, परंपरा यांचं ज्याला ज्ञान आहे आणि भान आहे, ज्याला स्वतःचं स्वातंत्र्य गमावता येतं, त्यानं अनुवाद केले पाहिजे. तुम्ही कितीही चांगला अनुवाद करा, ही कलाकृती तुमची नाही, हा अनुवाद आहे हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागतं. अनुवादकाला अनुवादाच्या संदर्भात कुठलंही स्वातंत्र्य कधीच घेता येत नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याच्यामुळं जेव्हा जेव्हा अनुवादक असं स्वातंत्र्य घेतो तर तो कुठं स्वातंत्र्य घेतोय, का स्वातंत्र्य घेतोय ते तपासणं पाहिजे असं मला वाटतं आहे. खरं तर अनुवादक काय करतो, तर अनुवादक एका भाषेतला लेखक हा दुसऱ्या भाषेला देत असतो. म्हणजे कुणी जर विचारलं हिंदीवाल्यांना की विजय तेंडुलकर हे माहिती आहेत का, तर ते म्हणतील हो हो ते आमच्याच भाषेतले लेखक आहेत. म्हणजे याच्यामध्ये वसंत देव यांचं योगदान नाकारता येत नाही. वसंत देवांचं योगदान काय आहे, तर त्यांनी हिंदीला विजय तेंडुलकर दिले, हे त्यांचं मोठं योगदान आहे. म्हणजे आपल्या भाषेतला लेखक हा अन्य भाषिकांना आपला स्वतःचा वाटावा, हे योगदान त्या भाषेतल्या अनुवादकाचं असतं. टागोर हे मराठी लेखक नाहीत असं मी कधीच म्हणणार नाही. बंदोपाध्याय हे मला मराठीच लेखक वाटतात, इतके ते मराठीशी समरस झालेले आहेत. किंवा एस एल भैरप्पा सारखा लेखक हा मराठी होण्यामागं अनुवादकाचं मोठं योगदान आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जसं आपण इतरांचं नाव घेतो तसं आपल्याकडचे खांडेकर किंवा आपल्याकडचे अन्य लेखक शिवाजी सावंत असतील किंवा रणजित देसाई असतील, हे अनेक अन्य भाषिकांना आपले स्वतःचे लेखक वाटतात, हेही आपण विसरता कामा नये असं आपल्याला म्हणता येतं. एक गोष्ट मला याच ठिकाणी सांगायचंय
की स्वातंत्र्य घेणं म्हणजे नेमकं काय आहे, की काय नाही आहे. म्हणजे आपल्या स्वतःच्या विचाराचा प्रसार प्रचार करण्यासाठी जर अनुवादक मूळ कलाकृतीचा वापर करत असेल तर ती एक घातक गोष्ट आहे असं मला वाटतं. म्हणजे हेतुतः वाक्याच्या वाक्य वगळणे, परिच्छेदच्या परिच्छेद वगळणे, स्वतःचं काहीतरी मंत्र त्याच्यामध्ये समाविष्ट करणं ही फार चांगली गोष्ट आहे असं मला वाटत नाही. मी एक उदाहरण देईल की बेट्टी मेहमूदी यांनी नॉट विदाऊट माय डॉटर नावाचं एक पुस्तक लिहिलं. त्याचे मराठीमध्ये 2-3 अनुवाद उपलब्ध आहेत. एक अनुवाद मी वाचला तेव्हा त्याच्यातून ध्वनी तसं झालं की बघा जगभर स्त्रियांवर कसे अत्याचार केले जातात. मी दुसरा अनुवाद वाचला त्याच्यामध्ये असं ध्वनित झालं बघा मुस्लिम लोक स्त्रियांवर कसे अत्याचार करतात. म्हणजे दोन्ही मधनं माझ्यापर्यंत पोहोचणारा जो आशय आहे तो निरनिराळा होता असा आपल्याला लक्षात येईल. अनुवाद कोण करत आहे, कोण छापत आहे, कोणत्या काळात छापत आहे याचा सुद्धा विचार आपल्याला करता येईल आणि यातून अनुवादाचं एक राजकारण जे आहे ते आपल्याला कळून घेता येईल असं मला वाटतंय. म्हणजे उदाहरणार्थ तस्लिमा नसरीन यांची लज्जा ही कादंबरी. खरं तर तस्लिमा नसरीन ह्या माझ्या फार अत्यंत आवडत्या लेखिका आहेत आणि मधल्या काळात मी त्यांच्याशी फेसबुक आणि तत्सम सहाय्यानं संवाद साधला. त्यांच्या काही कवितांचे मी अनुवादही केलेले आहेत. तर त्यांची लज्जा ही जी कादंबरी आहे ती मराठीमध्ये पुस्तक रूपात प्रकाशित होण्याच्या अगोदर एका वर्तमानपत्रातून, एका जहाल मतवादी वर्तमानपत्रातून प्रकाशित होती. आता वर्तमानपत्रातून ज्याचा साहित्याचा काहीच संबंध नाही एक कादंबरी प्रकाशित होते, का प्रकाशित होत असावी, तर त्यांना हे सांगायचं होतं बघा तिकडे बांगलादेशात हिंदूंवर कसे अत्याचार केले जात आहेत आणि तुम्ही इकडे काय बांगड्या घालून बसला आहात का. म्हणजे एक सुप्त संदेश तुमच्या फक्त छापण्यातून त्यांना द्यायचा होता आणि तो त्यांनी दिलेला होता. म्हणजे तुमच्या अनुवादामुळं काय संदेश जातोय आणि त्याचा राजसत्तेसाठी नंतर किंवा त्या काळात काय उपयोग होणार आहे किंवा लाभ होणार आहे याचा विचार आपण फार बारकाईनं केला पाहिजे असं मला वाटतं. मागे एक रशियन कादंबरी मी वाचली होती आणि त्याच्यामध्ये पहिलंच वाक्य होतं आणि त्याने कामाचा श्री गणेशा केला. आता श्री गणेशाचा आणि रशियन साहित्याचा काहीच संबंध नाही, पण अनुवादकाचा आणि गणेशाचा संबंध आहे हे आपण लक्षात घेतलं आणि त्याच्यामुळं यानं या कार्यक्रमाची सुरुवात केली किंवा कामाला सुरुवात केली असं लिहिता आलं असतं. ते त्यानं लिहिलं पाहिजे. अनुवादाच्या मागं एक जे राजकारण केलं जात असतं ते आपण समजून घेतलं पाहिजे. मी असं ऐकलं आहे की युरोप अमेरिकेमध्ये ज्या पद्धतीची पुस्तकं अनुवादासाठी निवडली जात आहेत अलीकडं या 2 खंडातली आपल्याकडे जे अनुवाद होत आहेत ती पुस्तकं विशिष्ट धर्माबद्दल आमचा दृष्टिकोन हळुवारपणे आणि अत्यंत पद्धतशीरपणे कलुषित करत चाललेली आहे. आणि जर हे सत्य असेल तर आम्ही वेळीच सावध होण्याची गरज आहे असं मला वाटतं आहे. मी माझं शेवटचं विधान करतो आहे की मी सुरुवातीला एका खोलीचा उल्लेख केला होता, पुन्हा पुन्हा तो केलेला आहे. या खोलीच्या कोंदटपणाची जाणीव ही अनुवादामुळे होत असते. आपण जे सतत प्रादेशिक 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 असं करत बसलेलो असतो त्याच्यामध्ये फार काही तथ्य नाहीये हे आपल्याला अनुवादामुळं कळून येत असतं. चुकीच्या अनुवादामुळं नुकसान होतं हे खरं आहे, पण केवळ नुकसानीची चर्चा करत बसण्यापेक्षा अनुवादामुळे जे लाभ होतात त्याकडं आपलं लक्ष वेधणं आणि त्याच्याबद्दल ते अधोरेखित करणं हे अधिक गरजेचं आहे असं मला वाटतं आहे. धन्यवाद. मी पुन्हा एकदा माझ्या या म्हणण्याला विराम देताना, संवादाला आता तुर्तास विराम देताना, अर्धविराम देताना मी दहिवडी महाविद्यालय आणि आदरणीय देठे मॅम यांचं मनापासून ऋण व्यक्त करतो. प्रश्नोत्तराच्या तासात मी तुम्हाला उपलब्ध आहे. हॅलो हॅलो कुणाला कोणी प्रश्न विचारू इच्छित असेल तर विचारावं सरांना. हे सत्र प्रश्नोत्तरासाठी खुलं आहे. हॅलो, हे सत्र प्रश्नोत्तरासाठी खुलं आहे. आपल्या काही शंका असतील तर सरांना आपण विचारू शकता.
मी फक्त मध्ये इंटरप्ट करतोय. मला स्वतःला असं वाटतं की म्हणजे काशीद सर आणि आदरणीय सावंत सर दोघंही म्हणजे त्या दोघांची मांडणी ही अत्यंत महत्वाची असणार आहे. आणि आम्ही बहुतेक सगळे लोक भाषांतराबद्दल बोलतोय, तर त्याच्यामुळं तिघांचं विवेचन झाल्यानंतर जर प्रश्न विचारले तर ते अधिक चांगलं यासाठी होईल, कारण नंतरचे जे आदरणीय सावंत सर आहेत किंवा काशीद सर आहेत त्यांच्या बोलण्यातून खूप प्रश्नांची उत्तरं ही सुटतील असं मला वाटतं आहे. आणि एकत्रित जर प्रश्न शेवटी आपण घेतले तर आम्ही तिघही त्याची उत्तरं देऊ शकू. अर्थात संयोजकांच्या पुढे मी फक्त हे ठेवतोय, तुम्हीच निर्णय घ्यावा. हॅलो पवार सर बोला. हॅलो पवार सर बोला, आवाज येत नाही आपला. देठे मॅडम, आपण सरांनी ज्या पद्धतीने म्हटलं तौर सर त्या पद्धतीने आपण पुढचं सेशन सुरू करूया. लोखंडे सर, आपण पुढचं सेशन सुरू करूया आणि तिघांना एकाच वेळेला परत प्रश्न विचारूया. वेळ घालवायला नको. तोपर्यंत लोकांचे जे काही प्रश्न असतील ते तयार करून ठेवतील आणि तिन्ही सेशन झाल्यानंतर मग आपण प्रश्नोत्तरात तास घेऊया. लोखंडे सर. ओके सर. ओके. लोखंडे सर. लोखंडे सर. हॅलो हॅलो दडस सर. हा लोखंडे सर, कोण इंट्रोडक्शन कोण करताय जरा करा. मी करते सर. मदने मॅडम. मदने मॅडम, सावंत सरांना इंट्रोड्यूस करा. हा सर. हा सर. चला प्लीज. ऐकायला येते सर? ऐकायला येते? बोला. येते. हॅलो. हा बोला. Resource person for second session is Dr. Sunil Raghunath Sawant, Professor and Head, Department of English, किसनवीर महाविद्यालय. कागद समोर धरून बोलती ती बाई, आता ती कॅमेऱ्या समोर आहे. हॅलो हॅलो सर. हॅलो मॅडम, सॉरी, कागद दिसतोय. मी इंट्रोडक्शन करते, काय हरकत नाहीये. आता मी दिसेल मॅडम. हॅलो. हा. Resource person for second session is Dr. Sunil Raghunath Sawant, Professor and Head, Department of English, Kisanveer Mahavidyalay, Vai. He is a member of Academic Council, Shivaji University, Kolhapur. He worked as a member of Board of Studies English, Shivaji University, Kolhapur from 2010 to 2015. He translated 3 books from Marathi into English. Am I audible? Yes, ma'am. Yes. Go on. The first book translated by Sir is Rajarshi Shahu Chhatrapati, Life and Work. Translation of Rajarshi Shahu Chhatrapati, Jivan and Karya, written by Dr. Jaishingrao Pawar. Second book is Winds of Sahyadri. Translation of Sahyadriche Vare by Yashwantrao Chavan. And third book translated by Sir is Proofreads of Culture. Translation of संस्कृतीच्या पाऊलखुणा by Dr. D.T. Posle. Realization of a Dream, English translation of Yashwantrao Chavan's speech from Winds of Sahyadri is included in Yuvak Bharati, a course book in English for standard 12. Published by Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education, Pune in 2013. MPhil. He worked as MPhil PhD research guide since 2004. Number of PhD students awarded 7 and registered 3. He completed 2 major research projects. First, American literature in Marathi translation, study in literary reception. The experimental theater of Maharashtra, a study in translation, history and culture. He presented research paper in international conferences, and he also published 20 research papers in international journals. Given 30 PowerPoint presentation as a resource person. Sir is a winner of Barrister P.G. Patil Best Teacher Paper Award in 2005, Barrister P.G. Patil Best Teacher Award in 2008 of Shivaji University, Kolhapur. Granta Mitra Dr. Shivajirao Chavan Research Award of Sahitya Kala Vikas Pratishthan, Satara in 2006.
2016. This is a brief profile of Dr. Sawant. Now I request Dr. Sawant sir to deliver his lecture. Sawant sir. Yes, yes. Thank you, ma'am. लोखंडे सर. हॅलो लोखंडे सर, हा पीपीटी सुरू करा ना, तुमच्याकडे आहे ना? तुम्ही को होस्ट आहात. हॅलो हा. सर, हा. मी शेअर करेन पीपीटी. माझा फक्त मला होस्टला सांगा की मी स्क्रीनवर घ्यायला सांगा त्यांना. नाही, तुम्ही स्क्रीनवर दिसताय, फक्त काय होईल तुम्ही काय सर तुम्ही दिसताय सगळ्यांना. येत आहेत. लोखंडे सर को होस्ट आहेत, मी त्यांनाच विनंती करतोय. लोखंडे सर. धडस सर तुम्ही को होस्ट आहात. हा ठीक. नाही मला अगोदर दिसलं. लोखंडे सरांच्याकडे पीपीटी आहे, हो. शेअर करा. हा लोखंडे सर प्लीज. यू आर नॉट ऑडिएबल. हॅलो. हा लोखंडे सर प्लीज. मी सुरू करू का धडस सर? सुरू करा. सुरू. Honorable Principal of Dehwadi College, Dr. B.T. Jadhav, sir. National webinar, Dr. B.S. Balwan, sir. Coordinators Meera Dete and Dr. N.D. Lokhande. Honorable resource persons, Dr. Prithviraj Taur and Dr. Girish Kashid, the faculty of Dehwadi College, Dehwadi, and my dear participants, let me take this opportunity to express my deep sense of gratitude to the principal of Dehwadi College, Dehwadi, and the organizers of this one-day national webinar for giving me this wonderful opportunity to interact on the topic dear to my heart, importance of translations. And before I start my presentation on this very relevant kind of topic, importance of translations, literature, culture, and medicine, I must share some of my associations with Rayat Shikshan Sanstha and Dehwadi College, Dehwadi. I am the product of Rayat Shikshan Sanstha. I did my schooling and college education in the institutions under the aegis of Rayat Shikshan Sanstha. I had been to Dehwadi College, Dehwadi on one or two occasions, and I must express my deep sense of appreciation for the kind of development this Mofussil College has done during the last 9 or 10 years. Although this college is located in a very small town, a kind of drought-affected town, we find the college has developed a number of facilities, number of amenities during a very short period of time. The college has also started running different kind of courses, taking into consideration the needs of the rural students from Dehwadi and the surrounding tehsils. So I congratulate the principal for the kind of educational activities they have been carrying out during the last 10 years. Let us now turn to the topic, importance of translations, literature, culture, and medicine.
Next, let us go back to the term translation. This term translation originates from Latin. To talk briefly about this kind of background of the term translation, because the word anuvad, bhashantar, which we use for translation, they differ in their own ways, anuvad and bhashantar in Marathi. So let us understand the word translation, which takes us back to the original Latin term translatio, where trans means across and latio means to carry or to bring. And translatio refers to the process of carrying across or bringing across something. Most of the time, the word translation is confined to the process of carrying across from one language into another. For a very long time, this was the meaning of translation, going from one language to another, from one code to another. When we go back to the ancient Greek term translation, there also we find two terms. One is metaphrasis, which refers to the translation proper, translation in its real sense of the term, where translation was expected to be literal, shabdasha bhashanda, literal or word for word translation. That was the idea of translation for the Greeks, and for some time even for the Romans. Translation means there should be something which should be rendered into the target language. That was the original idea. Along with that came another Greek paraphrasis. English term for that is paraphrase, means saying in other words. There we can say some kind of freedom. The translator takes some kind of freedom with the word order of the source language. He is concerned more with sense, more with meaning. And instead of word as a unit of translation, the translator, especially free kind of translator, he may choose the entire sentence as a unit of translation. And because of that, he may take freedom with the words, the sentence pattern, and mainly concerned with the meaning from one language into another. Both these terms, metaphrasis and paraphrasis, they say something about taking from one language into another. So, in the ancient discourse of translation, we find the focus is on language. Now let us go to the next slide, where I am taking you back to the ancient times. For some time, we have to go back to the ancient Greece, because the idea of translation, especially for Romans, and later on even for the European translators, translating something great, something outstanding into process of translation requires that there should be something great, something original, outstanding before you, which you want to take across into some other culture. So this process is very much there, that for translation, you require something great, something original in the source language. And if we'll go back to the ancient Greece, you find almost all important forms of literature. They started in ancient Greece. Take, for example, tragedy, comic, poetry, epic poetry, or history, philosophy. All these important disciplines from humanities, they have their origin in ancient Greece. Whenever we talk about epic poetry, of course, in our context, we talk about the Mahabharata,
the Ramayana. But for the Europeans, the Iliad and the Odyssey, composed by Homer around 800 BC, these were the models. They were the first epics. For tragedies, okay, we have to go back to Aeschylus, Sophocles, Euripides. There are, we say, 4 greatest tragedians in the history of literature. Out of these 3 were Greeks and 1 Shakespeare English. Aeschylus, Sophocles, Euripides belong to the ancient Greece. Aristophanes was the great comedy writer. So tragedies and comedies, original tragedies and comedies, they were produced in Greek language. Of course, there were some bards who used to sing about the past, about the warriors from the past. But Herodotus, the ancient Greek historian, was the first to do some kind of research into the past and produce what we today call history. So again, something original kind of history was written by Herodotus. And all of you know Plato, Socrates, Aristotle, great philosophers and their great contribution, whether Republic written by Plato or Poetics written by Aristotle and other books they wrote in the ancient times. Something original they contributed to philosophy and ethics. If we go to medicine, because that word, that term is also included in our topic, we have to go back to Hippocrates, who was the ancient Greek thinker, who was the first to write certain articles on medicine. Of course, our Ayurveda has also ancient kind of origin. About that, about Sanskrit, we'll talk a bit later. But Hippocrates was the first in Greece to write something about medicine, and even his articles, they are still widely read in modern medical schools. Euclid is considered the father of modern geography. So because of this solid contribution that the ancient Greeks made, when the Romans, who emerged as a superpower in the ancient times, they found that they were lacking in many respects with their contemporaries or with their predecessors, like Greek predecessors. So the first important task that translator performs is the task of enriching some language, enriching some culture. This is the first important work that translation can do. And we find this kind of work had been done in the past when the Romans, under the influence of Greek literature, they tried to follow, emulate the Greek models, and whether it is technology, whether it is philosophy or poetry or sculpture, the Romans followed Greek models. They translated a number of books from Greek into Latin, and this is how they enriched Latin. So one of the Latin writers, he has written, this is on record, Horace, that the credit must be given to Greece for introducing the arts into a backward Latium. He uses the word backward for the Roman civilization. The Roman civilization was made prosperous. It was enriched by the works, great works produced by the Greek language. Now, let us take one example of one Latin writer, Plautus. He was the first to adapt Greek comedies into Latin. Today we find so many adaptations from so many languages into another language. But Plautus was the first to adapt certain Greek comedies into Latin. And his characters, they had Greek names, and even they resided in Greek cities. This kind of influence of Greek
culture was there on the Romans. And of course, no culture goes on simply imitating, simply copying or simply translating. The process of translation enriches the target language to such an extent that within some period of time, the target language starts producing original works of art. And that's what happened to the ancient Latin. Great writers like Virgil, Horace, Ovid, they composed such works which could compete with the great Greek authors. This is equally true later on in the case of India. In the 19th century, when we came into contact with English, initially, whatever books were translated, whether by our Pandits or whether by English missionaries and others, it appeared that Marathi prose was not in the developed condition at the beginning of the 19th century. Very, we can say, childish kind of, or very primary sort of textbooks and fables and other books of stories, they were translated initially. But within the span of 1 century, Marathi prose developed to such an extent. Dr. Balchand Nemale, he has explored all these things in his one important book, where he has shown how Marathi developed within the period of 1 century, and where we find men like Hariba Apte and others started Lakshat Kon Gheto and other such novels started emerging towards the end of the 19th century. So translation to enrich some language, and sometimes it empowers that language to such an extent that that same language in the course of starts making for original. So when we talk about translation, of course, we have to go back to Greece and Latin context. But after that, we come to the 14th century, the period of Renaissance, the period of developing national languages, European national languages. This became possible because of one important discovery, the printed books and
धडस सर. धडस सर. शिकलकर सर. अरे गाडी लोखंडे सर. सावंत सरांची काय अडचण झाली? लोखंडे सर. Next slide, please. ओके. Next slide. Yes. Now, when we talk about translations, we also talk about language learning. Okay. Translations, of course, they contribute to the enrichment of languages. That's what we found, that the process of translation helped to develop Latin and later on English and other languages. Now, when the humanities started developing, spreading during the Renaissance period, during the 14th century, while teaching grammar and rhetoric, whether it is public speaking or whether different language skills, it was found that translation, this process is very important. Translation helps you to acquire grammar, language, and also public speaking. And so during the early period of European Renaissance, this kind of introduced in the schooling, that translation and double translation from source language into target language and from target language into the original source language. This process, this can develop your eloquence, your facility, not only in your own language, in your mother tongue, some other language which you want to acquire. Europeans wanted to acquire Latin because that was the language for them that time, kind of world language, kind of international language. So to develop Latin and to develop their own languages, they were encouraged to translate from Latin into some European language and back from their mother tongue into Latin. The translation was extensively used in the curriculum in order to acquire different languages. This is one important role that translations play. The translations also played one important role. Certain scholars, they translated the Bible from Hebrew or Greek into Latin, and German Bible was produced around this time. Later on, English Bible was produced. And this process, translation can do one more thing. That is what we find here. It not help only to enrich your literature or to help you learn language. The important thing that translation can do, that it can reform the society. It can reform your religion. It can reform your culture. And that's what happened. For a long time, the Christian religion was
a very organized kind of religion, very, we can say, hard kind of, tight kind of religion. And with the process of religious reform, we find the rise of Protestant kind of movement where people protested against the hierarchy, protested against the dominance of the Pope and other powers of the church, and people started demanding what we can call spiritual kind of freedom. The same kind of thing happened in our context. Our, through their bhakti poetry, through their saint compositions, we find demanding freedom to worship God in their own ways, kind of rapport with God without the intervention of, without the interference of priests or pujaris. So third important role that translation that has played in the history of humanity is the process of reform. Okay, next slide, please. Next slide. Yes. After this European kind of background, because translation for a very long time, this discourse developed in the Europe, word for word translation, sense for sense translation. As the earlier speaker, resource person, talked that we Indians have also a very rich tradition of what we call Anuvat. It may not be called Bhashantra as such, but Anuvat, this kind of tradition is very ancient. And we find, because just as the Romans had Greek language to fall back, the English, the Germans had the Greek and the Latin, both these languages, ancient languages, to follow. In the same way, when the Europeans came into contact with the Indians, these Europeans, along with our people, our great reformers, our great scholars, they once again revived our Sanskrit past. Will Durant, American historian, writes about Sanskrit. Sanskrit is the mother of Indo-European language. So Sanskrit can be called even mother of Greek and Latin languages, all Indo-European languages. This is the opinion of one European American scholar. So this kind of importance people started giving to Sanskrit. And because of that, a lot of translation activity took place under the influence of Sanskrit. Panchatantra was, for example, translated in Arabic language in the 8th century. Muhammad Dara Sikho was the first to translate Gita and Upanishads into Persian. Bhagavad Gita was translated into English, all of us know, in 1785 by Charles Wilkins. And this English Gita was translated into French, then into other European languages. And not only Gita and Upanishads, so many other texts started to be translated from Sanskrit into English and from English into other languages. And this process, this great encounter began in the 19th century. And actually this process, see the politics, the speaker talked about the politics of translation, and this politics we find during the colonial period also. Two important movements we find in the field of translation. One is what is called Orientalism, where a number of European scholars, they found number of Sanskrit books very great, and they started translating them into English and other languages. This was their agenda, to know the Indian past, the Sanskrit past, of course, to rule India. Another parallel activity was run by missionaries, but they were not interested in Sanskrit. Different mother tongues, because their goal was different.
their politics was different. They were interested in what is called proselytizing. That is, they were interested in the spread of Christian faith. And so they, instead of translating something from Sanskrit or something from Latin or Greek or other languages, what they started doing, they started translating the Bible into different regional languages, different languages such as Marathi, Bengali, Punjabi. Okay? And this process of translating the Bible into different vernacular languages, native varieties, began around this time. The Orientalists, they promoted the idea of the glorious golden India. That was, for them it was, but it was no longer there in the 19th century. India was great, but in the past, not in the present time. The missionaries wanted to reform the fallen and barbaric country, the kind of country they found around them in the 19th century. They found not great, they found it barbaric. And so they wanted to do schooling, they wanted to educate this fallen society. And so the translation was made from different languages in order to Christianize the Hindu society or the Indian society. But the way I told you that the empire always writes back. The empire always writes back. When you start developing, educating people, soon some talented people emerge, some great people emerge in the target culture. And that's what happened in the Indian context. Men like Sri Aurobindo, Ramesh Chandra Dutt, or Rabindranath Tagore, Bankim Chandra Chatterjee, Lokmanya Tilak, so many great people, great leaders emerged around this time, and they started translating Sanskrit texts into English. Of course, to assert our Indian cultural identity, because this colonial experience was very degrading. And our people wanted to show to the Europeans that, of course, we have something great. Our past is great. Our past is golden. So this process we find where instead of the Orientalists, the European scholars or the missionaries, our own people started translating from our own languages, Sanskrit and other languages, into English and other languages. So this process, the reverse process of translation, the empire writing back, that happened around this time. And in the 20th century, we find another batch of people, A.K. Ramanujan, Dilip Chitre, Arun Kolatkar, they started translating Indian texts into English. Okay, we know about Dilip Chitre's Case Tuka and such books. A.K. Ramanujan translated Vachan poetry into English. Arun Kolatkar, he also translated certain abhangas from Marathi into English. So we find the empire writing back in the 20th century. Next. If we look back at this entire discourse for 2000 years, more than 2000 years, we find this discourse is centered on translating something great, something original, something outstanding from languages like Sanskrit, languages like Latin, Greek. So for a very long time, translation and the discussion of translation was about translating great literature, great classics, or great books like the Bible or the Quran and other books. So for a long time, this translation theory was confined to the discussion of outstanding works of art. In the 20th century, something changed. Next. In the 20th century, instead of confining this discussion of translation only to the great works of art or great works of literature, translation activity with the rise of linguistics, people started studying this activity, translation activity, scientifically, systematically. The linguistics behind this process of translation
started to be explored. And it was Roman Jakobson. He was the first to write a very important essay, okay, on this linguistic kind of background of translation. And he was very systematic. Just as in science we find you go on showing subtle differences. So under translation, he said actually there are three activities. Intralingual translation, where you translate in the same language, Naneshwari. If we start reading it, we find it very difficult today. So many people, scholars of Naneshwari, they help us by rendering this 12th century Naneshwari into our modern Marathi. And this kind of intralingual translation takes place in almost all languages, because all languages have very rich past, very great past. But most of the works, they are either in old kind of variety of language, that same language, or medieval kind of variety of that language. And the need is always there to rewrite this past. And to rewrite the past, different people undertake this work. So somebody produces the translation of Naneshwari, but another person finds it inadequate, not that much of quality, finds so many mistakes, so many losses, so many absences, and so he comes up with his own translated version of Naneshwari. So intralingual translation is very important. This is also called rewording. Then second is interlingual translation, or what is called translation proper, where you go from one language into another, not in the same, within the same language, from the ancient variety of the language into the modern variety of language. That is interlingual. In interlingual translation, you go from, for example, English into Marathi, or from Marathi into Kannada. This translation, that is what the idea of translation is most of the time. But there is one more important activity and translation Jakobson introduced. It's called intersemiotic translation, where you carry the work not from one language into another, from language into some other media. So some film or some play is based on a novel, and you have what is called intersemiotic translation. A lot of things change. It's called transmutation. A lot of mutation takes place when Garambisa Bapu, this kind of novel, is translated, or what is called, or when intersemiotic translation is produced in the form of a film, in which Kashinath Gandhi played a very important role. So that kind of activity is there. Now, so here, all these three definitions, language is very much there. Language is very much present in the discourse. When linguistics was dominant, the discourse of translation was again connected to going from one language into another, or going from the same language into its modern variety. So it was simply linguistic kind of activity, translation, where you go from code into another code, one language into another. But this discussion underwent a change around the around 1960, that people found that translation is not a process of transcoding, that is going from one language into another, but an act of communication, an act of cultural transfer. This is what translation is, a cultural rather than linguistic transfer. When Shakespeare's play like Hamlet, it is translated into Marathi, it is not simply carried from one language. It is carried across one culture into another. It is carried across the West to the East, or something from our own language. When we take it into English, from one culture into another. So what is important is not some word or some sentence. This was the original idea of translation, that word taking equivalence to each and every word. That is important. This was the original idea of translation.
later on giving at least meaning of the original sentence into the new language. That was the idea. But modern idea is that the function of the target text is very important than word or sentence. The function the source text forms in its own culture can carry across that function into the target text, modifying that text to a great extent. And when we produce the target text, this target text becomes the part of the target language. It no longer remains, it may not have a connection with the source language or the source text. It loses that connection once it becomes part of the target culture. And it depends whether it will survive or not. Each translation may not pass the test of time. Certain translations disappear from the literary scene, from the discussion. One scholar, he has made one distinction. That distinction is semantic translation and communicative translation. Now, semantic translation is equivalent to what is called faithful translation, where you are concerned with the source text. You look back to the source text. And communicative translation, you are concerned with the target readers. You are concerned with the target readership. And unless your translation is communicative, you will not have readership. You will not get readership. So communicative translators, in order to accommodate this text in the target language, they take liberty with the original text and they make it readable, they make communicable target language. But of course, they omit lots of things, they drop lots of things. This is one kind of charge against them, that while making the acceptable to the target readership, they cause a lot of damage to the source text. Okay? But again, the politics is there. When you make the text target oriented, as the earlier speaker pointed out, rightly pointed out, that you do not add anything to your own language or to your own country. If you make target oriented text, it becomes one of the texts of your own language. It may not make any significant contribution to your language. But if you produce what is called semantic translation, what is called faithful translation, source-oriented translation, then what happens? Something from the source culture, something valuable, some form of words, sonnet, for example, some form of important form of literature, it becomes available to the target. Some important dimension, some important movement introduced in the source language, it may get introduced in the target language through translation if you are source oriented. So both these forces run parallel, source oriented, target oriented. Source oriented, of course, becomes very difficult for many readers, and only certain people like such translations because they find it very, very difficult, very artificial sometimes. Target oriented translations, they are easy to understand comparatively because the target readership has been kept while making them. Next slide. Next slide. Host. Now this functional, am I audible? Hello? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Presentation is missing. Okay, sir. I will bring it
within a short period. Okay, no problem. I will continue. Yes. Okay, sir. All people, they are listening to me. Now, this functional approach to translation helped definitely in the context of translating different texts, not only literary texts, but translation has been widely used. Actually, translation industry has emerged, just as we have medicine industry, just as we have beauty industry, cosmetics and other things. In the same way, translation industry is there because of globalization. All cultures, they have come very close to one another in our times, and a lot of interaction has been taking place. A lot of intercultural communication has been taking place, and along with translation, this intercultural communication has become important these days. Manchester is today called the Pandari of translation. And in Manchester, we have the Department of Translation and Intercultural Communication. Because translation, this word is widely used for what you take from one language into another in the written form. But along with translation, another term is widely used, that is called interpreting. Now, interpreting, this process is used for oral kind of translation. When you translate something orally, okay, when two leaders are speaking, for example, one Russian and another Indian, okay, Putin and our Modi ji, if they are negotiating, Putin speaks Russian and Modi ji speaks Hindi or at the most English, and communication is impossible because what Putin says in Russian, perhaps Modi ji will not understand, and what Modi says in Hindi, Putin will not understand at all. In such cases, one expert is there sitting in the middle of these two leaders, Putin and Modi ji. This translator, or who is called interpreter, Dubhasha, is a very important role of translating, some kind of instant translation of what Modi ji says to Putin and what Putin says to Modi ji. So that has also become a very important skill, interpreting. Somebody has been disturbing us. Somebody has कंटिन्यू सर, त्यांना रिमूव्ह केलंय. Okay, good. So what we find with translation, interpreting, this activity is also very important, and both these skills, translation and interpreting, they have been introduced in the course at different levels in different universities. There are different courses in translation and interpreting because this kind of manpower is required these days. Along with translators from one language into another, interpreters who can do instant translation. When, for example, our panel of traders or merchants pays to some country, our merchants, our industrialists, they may not understand what the Chinese industrialists or what Chinese businessmen say. So they require the help of such people who know both Indian languages and also the Chinese, whatever country they visit, the language of that country very well. So such people, they are in too much demand these days, translators and interpreters. And this is a very important area for our students as well,
if they start developing their translating skills and interpreting skills, they have wonderful opportunities in future. And there is a need in India as well of introducing courses in translation and in interpreting at different levels. Now, next slide. Next slide. Yes. So translation is no longer an interlingual kind of translation. For a long time it was interlingual translation, but today it is called cross-cultural translation. When we translate, we go across not only two languages, but we go across two cultures most of the times. And what we have to study then, what we have lost in the act of translation, what we have gained in the act of translation, what has been transformed during the act of translation, what has been created anew, fresh through the act of translation. So these four important areas are very important areas in translation studies, where you can explore the kind of losses and the kind of gains made because of translation. Next. Yes, quickly, I come to the last 4 or 5 slides. Now, when we talk about translation, the earlier speaker definitely talked about that. Western consciousness is different from what we call Eastern or Indian consciousness. Western ideas of nations, of cultures are different from our ideas of nation of culture. Western consciousness, actually this is what I am sharing of G.N. Devi, his important points I am sharing with you. It is he who has, G.N. Devi, the great Indian scholar, he, in his one important article, he has talked about Western consciousness, and he finds it acutely self-conscious. They find when they go from source text into target text, they are extremely conscious about the origin. This has something to do with the original sin, okay, that kind of Christian kind of psyche, where the loss of paradise always haunts the Western psyche, Western consciousness. So whenever something is taken from one culture into another, they always search for the losses, what has been missing, what has been taken away in translation. So they are widely, initially translation discourse was widely concerned about being faithful to the translation. This idea of being faithful comes from this kind of biblical faith, that you have to be faithful to God, you have faithful to your faith. Okay. So Western trends, we find translation as a discovery, where Greek and Roman classics were discovered during the Renaissance. Translation as a colonial curiosity, second trend which we find, where lots of European scholars, they found Sanskrit texts, Arabic texts, Persian texts wonderful, and they were curious, and therefore they translated these Arabic, Persian, Sanskrit texts into English and other languages. But most of the time they manipulated them because they were interested in colonial kind of rule, and all the time they looked down upon these Oriental productions. And so we find manipulated translations during the second trend. And third trend is the comparative kind of trend which emerged in the 20th century, where English people found something worthwhile in Russian language, French, German, and lots of novels from Russian, French, and other languages. They were translated not once, twice, thrice, many times from these European languages into English and from English into other languages. So this is a comparative kind of trend which we find in the 20th century, where along with English literature, Anglo-American kind of literature, gradually people became interested in Tolstoy, then Franz Kafka,
Thomas Mann, and so many other great novelists. Now, Indian consciousness, if we compare this Western consciousness with Indian consciousness, now our consciousness is essentially translating consciousness. Because we shift from one dialect to another, we mix 2 or 3 languages, and we have been doing this from the ancient times, using so many languages. Okay, we say that language changes every 12 miles. Okay? हमारा कोस पे language भाषा बदलती है. This is what we say. So we have this experience of being multilingual, multicultural. Okay, this is in our tradition. This is in our inheritance that we have bilingual, multilingual kind of literary tradition, and that is a normal behavior in India. That is what Jane Davis says. Several languages, they form a continuous spectrum of signs and significance. And so whenever we talk about translation, we Indians need multilingual perspective, context. We cannot confine ourselves only with source language and target language, source text, target. That kind of limited perspective is not useful in our context. Next. So what kind of trends we find in India? Of course, the first was revivalism. In order to assert our identity, we started translating Sanskrit epics and Shakuntal and other books. We started westernizing Indian languages and literature, Sanskrit and different works, they were translated into English by Aurobindo and others. Then nationalism, with that, we said, why only English? Let us look at other languages as well. So we became interested in what is written there in French, what is written there in Russian, and we started translating from other cultures as well. Though initially, under the colonial influence, we were translating only from English, Shakespeare, that kind of influence was there, Keats, Shelley and others. But later on, we became aware of contributions from other cultures, other nations, and we translated lots of books from other languages as well. And the latest trend is taking our works. The empire has started writing back. That is, we have started introducing our works, our Dalit autobiographies, for example, our poetry written by Kusmagraj and others, into English. So this trend is also there. Next. The important discussion, of course, we are discussing the importance of translations, and now I quickly come to important points, and let us summarize the important contribution that translations can make. First important, that our students, they become aware when they start studying translations that yes, all languages have literatures, not only our own languages, but other languages, other cultures, they have their own great authors. And so there is always some kind of unity underlying the diverse languages. That unity has been appreciated by our students and by our readers. Next, we start appreciating the cultural diversity and richness. We do not remain obsessed with our own past, with our own culture. We start appreciating other cultures, their great contributions. Then we start going from one language into another. When we start becoming familiar with so many languages, then we find that we can easily deal with so many languages. This is possible if the child starts learning early during its process of acquisition of language, learning 2-3 languages simultaneously. That child becomes expert in handling 2-3 languages. That kind of mechanism is very much present in the child, that if he lives in the environment of
2-3 languages, he acquires mastery on all these important languages. So the translation helps in this also. And because of translation, we can develop linguistic and cultural ties with other countries. If we know only our own language, then the dialogue becomes impossible. So translation helps us to build the bridge between our own culture and other cultures. So translation is important because people prefer their native language. We are obsessed with English medium and English medium schools, but 75% of the people, they like advertises to be in Marathi instead of Hindi or English. They prefer if something is introduced to them, if marketing introduces them something in their own language, translation becomes important. Instead of introducing something to English or Hindi, if you introduce something in Marathi and other languages, okay, these days that becomes important. Even while using mobile, if we find instead of English, our languages, if they are used for different apps, lots of people download those apps and they start using those apps. So translation is very important. Whatever is available in English or Hindi, if it starts coming to our farmers, to our laborers, immediately in their own languages, definitely it empowers our weaker section. So translation is very important to empower our weaker section. Translation connects the global economy. International trade, international kind of sale or export is possible. Import, export is possible because of translation. Next slide. Emerging markets mean emerging languages. So if you open up new markets, there is scope for developing new languages, because markets, when they emerge, they take you to the local people. And this, along with process of globalization, the process of localization is very important. Localizing means introducing something from the global into your own local languages, into your local cultures. So translation, of course, that's what we spoke, spreads ideas, values, information across cultures. And it changes history as well. This is a very important point, that translation has played this important role of changing histories. The nations emerged because of development of national languages, and national languages develop themselves through translation. Next. And because our topic is also about, we have to talk about medicine. Last 2 slides are about medical translation. Of course, you have so many types: legal translation, translation for marketing purposes, advertising, so many. But let us confine to this for 1 or 2 slides, medical translation. And let us talk about medicine, because we are facing this pandemic, COVID-19, and medical kind of infrastructure, medical kind of awareness has become very important. We have become familiar with so many new terms: quarantine, isolation, then social distancing, such terms. So many people have started using, and we have also started translating these terms. For isolation, for example, algikaran, this kind of term is used, and for quarantine, vilgikaran, algikaran. These terms we had never heard earlier, but these terms have emerged in Marathi. So whenever this kind of pandemic, especially in the time of globalization, in the time of social media, we have been facing this pandemic, and all cultures they have been facing. And whatever knowledge which is available in English, now
there is this requirement that it becomes available to our people if they have to face this crisis with proper kind of observation of certain manners, certain etiquettes, certain rules and regulations, then the knowledge must come to them in their own languages. Because these days we find lots of people who do not know Hindi or English, who are very common people, they get infected. And they don't know anything about COVID-19, what kind of pandemic it is, but they become harassed. They are harassed with this knowledge of this pandemic, and when they come to know that they are positive, of course, they require that they should know something, what kind of thing has happened to them and what kind of precaution they have to take once they get infected by this virus. Okay, so translation has to play important role in medical awareness also. And medical translation is very important area. While talking about what I talk here about medical translation is also useful to any kind of translation, legal translation also. But focus is on medical translation. If you want to translate some medical document about COVID-19 about or anything else, you must have sound basis of medical knowledge. Some medical knowledge you must have before starting the process of translation. Only because you have good command on English, you cannot claim that you can translate any document. Okay, so any translation requires a lot of reading, and especially of the first-hand resources books. Along with that, you have to depend upon dictionaries, glossaries, manuals, journals, research papers, even dissertation thesis. Then you must have ability to discard what is useless from the useful. And sometimes you have to discuss certain things. All the time, dictionaries and glossaries, they don't help. Sometimes you have to consult certain things with experts, professionals, specialists. You have to take their help. So a lot of discussion has been required sometimes. And minimum translation mistakes. You have to be aware that you should commit very minimum mistakes in order to avoid misinterpretations or misunderstanding. So what is required in this kind of translation is exact kind of translation, what is called adequate translation. Ambiguity should be avoided. Double meanings or multiple meanings should not be there. So exact meaning should be there. Just as while translating the Bible or any sacred text, you are expected to be very literal. Shabdashah Bhashandar, okay, word for word translation. That kind of thing is even expected in medical translation. And the last slide, next slide. Last slide. Yeah. Certain precautions we have to take not only while doing medical translation, but doing any kind of translation. For example, if we take the example of medical translation, you have to explain the pros and cons of a clinical trial in the native language of the participants before undertaking it. If you want to test some vaccine on some patient, you must talk to that patient. You must inform him the kind of possibilities are there because of this vaccine. What kind of effects will be there? You should not make this kind of vaccine on any patient without his or her knowledge. So the information that is given to the subject on the representative or the representative shall be in language understandable to the subject or the representative. So this is highly required that the native language, the local language should be used to explain the information to the patient. So instead of explaining something about COVID in Hindi or English, if you explain the severity or the seriousness of this disease to the patient in Marathi or in his
our own dialect. That is very useful. And readability is very important. Wording should be plain, okay? Literary kind of English or Lalityapurna Marathi, that is not required in such translations. So simple terms need to be used. Then consistency is very important. Susangati, what is we call, that you should be very original in your style and content, and whatever original style and content is there, it should be preserved in translation, especially medical translation, translation of religious texts, translation of legal documents. And there is no place for loose translation in medical translation. And quality of translation, sometimes bad translation should be used. That is, you should translate from English into Marathi and then Marathi into English in order to test the adequacy of translation. These are certain precautions which are applicable not only to medical translation, but to other translation as well. So, thank you very much for giving me this opportunity to talk extensively about translation, the way it emerged in the Europe and later on it spread across cultures, and the way we find varieties of translation, and the way medical translation in one area can give us idea how we have to handle translation and also interpreting in our times, how we have to imbibe these skills in our students in order to make them global citizens. Thank you very much. Thank you, sir. I'm very much thankful to Dr. Sunil Sawant, one who delivered something which is very important regarding this present scenario. Now I switch over to Dete ma'am. Now we are going to begin with the third session, and I ask Dete madam to introduce the next guest. Dete madam. Hello. Dete madam. Hello. आपण तिसऱ्या सेशनला सुरुवात करतोय. मी देटे मॅडमने विनंती करतो. पवार सर, आपल्याकडून काय? काशीद सरांनी विनंती करतो. काशीद सर, आपण अनम्यूट व्हा, आणि कारण देटे मॅडम काही ऑनलाईन नाहीत असं दिसतंय. हा प्लीज काशीद सर. हो हो हो. हॅलो. हा बोला सर. ऍक्च्युली आवाज येतो? देटे मॅडम. हा येतोय सर तुमचा आवाज. पवार सर अनम्यूट करा. मी इकडून केलेलं आहे. पवार सर. हा पवार सर. पवार सर बोलणार आहेत. पवार सर. हा पवार सर अनम्यूट करा माईक. हा पवार सर प्लीज. हा पवार सर बोलू शकता. पवार सर तुमचा माईक अनम्यूट झालाय, बोला. नागनाथ कारडे और करडे, आपला व्हिडिओ जरा बंद करा, कारण आपल्या ज्या अवस्थेत आपला व्हिडिओ आहे तो बघण्यासारखा नाही. नागनाथ करडे और कारडे, जरा आपला व्हिडिओ बंद करा प्लीज. पवार सर बोला. पवार सर. ठीक आहे, त्यांचा आवाज येत नाही. मी काशीद सरांना विनंती करतो. काशीद सर. काशीद सर करा आणि हा सुरू करा प्लीज सर. हो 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 ओके.
मी सर्व दहिवडी महाविद्यालय दहिवडी आपण तिसऱ्या सेशनला सुरुवात करतोय आणि आमचे रिसोर्स पर्सन आहेत आदरणीय डॉक्टर गिरीश काशीद सर, प्लीज. ओके, धन्यवाद सर. दहिवडी महाविद्यालय दहिवडी, इस महाविद्यालय ने अनुवाद का महत्व, साहित्य, संस्कृति और औषधि, ये विषय मुझे इस वेबिनार हेतु दिया है. इस वेबिनार में सम्मिलित सभी साथी, जो मेरे वरिष्ठ कुछ मित्र हैं, तो सबका मैं स्वागत करता हूं. महाविद्यालय के प्राचार्य, संयोजक बलवंत सर, डॉक्टर किशोर पवार, इन सभी का मैं आभार पहले ही व्यक्त करता हूं. मेरे पूर्व विशेषज्ञ मित्रवर डॉक्टर पृथ्वीराज तौर जी और डॉक्टर सुनील सावंत जी ने काफी महत्वपूर्ण विवेचन किया है, इसीलिए उन बातों की आवृत्ति न करते हुए मैं कुछ बातें विषय से संबंधित प्रस्तुत करने का प्रयास करूंगा. अनुवाद की परंपरा और विकास को देखा जाए तो हम देखते हैं कि आरंभिक काल से लेकर अनुवाद की एक लंबी परंपरा पाई जाती है, लेकिन जिस पद्धति से या जिस साहित्य का अनुवाद होना चाहिए था वह नहीं हो पाया. हमें यह सोचना आवश्यक है कि अनुवाद क्यों और किसके लिए. मनुष्य के भाषा ज्ञान की अंततः सीमाएं होती है और इसकी पूर्ति अनुवाद करता है. देश विदेश का नया ज्ञान, विज्ञान, इससे परिचय और नए अनुसंधान की उपलब्धि या उसका उपयोग करते हुए मानव जीवन को विकसित करने में अनुवाद ने महत्वपूर्ण भूमिका निभाई है, यह अलग से बताने की आवश्यकता नहीं है. 21वीं सदी में भूमंडलीकरण के चलते अनुवाद को व्यापक आयाम प्रदान हो गए हैं. पूरे विश्व में अनुवाद की आवश्यकता बढ़ रही है. आज अनुवाद संप्रेषण की एक महत्वपूर्ण इकाई बन चुका है. भूमंडलीकरण का तकाजा हो या बहुराष्ट्रीय कंपनियों का अपना उत्पाद बेचने की मजबूरी हो, लेकिन अनुवाद का महत्व दिन ब दिन बढ़ता जा रहा है, इसे स्वीकारना पड़ेगा. और इसी कारण विश्व मंच पर अनुवाद को महत्ता प्राप्त हो गई है. आज जानकारी की इतनी विपुलता और व्यापकता आ रही है कि जिसे यदि प्राप्त करना है तो अनुवाद के सिवा कोई विकल्प नहीं है. विश्व में लगभग 5000 भाषाएं बोली जाती है, उसमें साहित्य लिखा जाता है. इन सब भाषाओं में ज्ञान, विज्ञान, साहित्य की कई मात्रा में, कई रूपों में जानकारी पाई जाती है. सृजनात्मक और कार्यात्मक तालमेल स्थापित करना हो तो अनुवाद ही एक उपयोगी माध्यम है. किसी भी विषय की परिपूर्ण जानकारी को प्राप्त करना है तो देश के साथ विदेश में उस क्षेत्र में क्या हुआ था, क्या हो रहा है, यह सब जानना है. तो हमें उस भाषा की जानकारी प्राप्त करने के लिए अनुवाद महत्वपूर्ण उपयोगी साबित होता है. भारतीय संदर्भ में तो अनुवाद अत्यंत महत्वपूर्ण है, क्योंकि भारत एक बहुभाषी देश है. यहाँ सांस्कृतिक विविधता विविधता और भावात्मक एकता को बनाए रखने के लिए अनुवाद महत्वपूर्ण बन जाता है. राष्ट्रीय एकता को स्थापित करने में अनुवाद एक उपयोगी माध्यम साबित हो चुका है. हमारे यहाँ होने वाली विविधता और उसमें जो एकता स्थापित करनी है, उसके लिए अनुवाद का महत्व पहले भी था और आज तो और अधिक बढ़ गया है. ये राष्ट्रीय एकता स्थापित करते समय हमें
भारतीयता को जानना अत्यंत आवश्यक है। हम देखते हैं कि मध्यकाल में लोक भाषाओं का विकास हो गया। संतों ने अपनी भाषाओं में संस्कृत पाली साहित्य का अनुवाद किया। इसके जरिए वे धार्मिक चेतना का प्रदर्शन कर रहे थे। आने पर आता ही करेगा मैं बंद करून करूया जैसे तौर सर ने उल्लेख किया कि ज्ञानेश्वर की भावार्थ दीपिका एक अनुवादी है। इसी प्रकार हम देखते हैं तुलसीदास जी का रामचरितमानस भी एक अनुवाद ही है। भारत में अंग्रेजी सत्ता के दौरान यह अनुवाद का एक दूसरा रूप हमारे सामने आ जाता है। इसके जरिए नव जागरण की चेतना का प्रस्फुटन हो गया। 19वीं सदी में मानव मुक्ति की जो चेतना है उसके पीछे अनुवाद का अहम योगदान रह चुका है। देश विदेश की विभिन्न क्रांतियां और आंदोलन से जब हम परिचित हो गए और उसके चलते हमारे स्वतंत्रता आंदोलन को एक नई दिशा और एक नई गति मिल गई, यह हम सब जानते हैं। सामाजिक सांस्कृतिक बदलाव में अनुवाद का महत्व जो है वह रेखांकित हो चुका है। अनुवाद सामाजिक सांस्कृतिक दूरियां कम करने में महत्वपूर्ण योगदान देता है। विभाजित मानसिकता जो होती है उसको पाटने का कार्य करता है। कई विमर्शों को देखें तो वह एक भाषा समाज से अन्य भाषा में जो चला जाता है उसमें अनुवाद का योगदान महत्वपूर्ण रह चुका है। इस तरह से हम देखते हैं कि अनुवाद विश्व साहित्य का एक सेतु है। तुलनात्मक साहित्य के अध्ययन हेतु अनुवाद महत्वपूर्ण माना जाता है। विश्व चिंतन धारा और संस्कृति का ज्ञान प्राप्त करने के लिए अनुवाद का योगदान महत्वपूर्ण है। संतों के दौरान की जो यह वसुधैव कुटुंबकम वाली भावना थी वह भले आज के भूमंडलीकरण में नहीं है, लेकिन अनुवाद और साहित्य के अनुवाद के जरिए इस वैश्विकता को मानवता के साथ जोड़ने का काम अनुवाद के जरिए किया जाए तो यह महत्वपूर्ण उपलब्धि साबित हो सकती है। अकादमिक दृष्टि से भी आज अनुवाद साहित्य अकादमी, मानव संसाधन विकास अनुवाद भारती आदि संस्थाएं भी अपने क्षेत्र में कार्य कर रही है। अनुवाद में आज एक समय स्वांत सुखाय से जो यात्रा शुरू हुई थी आज वह व्यावसायिक दिशा में बढ़ रही है। एक समय था अनुवाद प्रति पुस्तक या प्रति पन्ने के हिसाब से करना पड़ता था, जो आज प्रति शब्द के रूप में उसका मानदेय दिया जा रहा है। सरकारी दफ्तरों में भी अनुवादकों की आवश्यकता बढ़ चुकी है, लेकिन उसमें होने वाली स्तरीयता जो है इस पर भी आज विचार करना आवश्यक बन गया है। भारतीय जनमानस में शिक्षा का स्तर, देशी भाषाओं में ज्ञान विज्ञान का प्रचार प्रसार करना और कई समस्याओं को हल करने की दृष्टि से अनुवाद का महत्व जो है वह अपने आप बढ़ गया है, यह स्पष्ट हो जाता है। इसीलिए अनुवाद का
होना ये किसी भी देश के लिए या उसके विकास के लिए महत्वपूर्ण बन जाता है। अनुवाद करना या किसी रचना का अनुवाद होना यह महज एक कृति दूसरी भाषा में नहीं जाती, एक रचना दूसरी भाषा में नहीं जाती तो उसके साथ उस भाषा, समाज का, संस्कृति, लोक जीवन यह भी वहां तक पहुंच जाता है और जिसके जरिए लक्ष्य भाषा का जो समाज है उससे परिचित हो जाता है। तो इस दृष्टि से यह अनुवाद का होना पहले से महत्वपूर्ण रहा है और आज भी महत्वपूर्ण बन गया है। साहित्य के क्षेत्र में जब हम अनुवाद को देखते हैं तो साहित्यिक अनुवाद यह अपने आप में एक सांस्कृतिक आवश्यकता है। भाषा के ऐतिहासिक सांस्कृतिक धरोहर की महत्ता और गहनता को अनुवाद के जरिए दूसरे क्षेत्र में पहुंचाया जाता है। यदि अनुवाद न होता तो एक रचनाकार बस अपनी भाषा का होकर रहता। अनुवाद ने साहित्य और साहित्यकार इन दोनों को व्यापक आयाम प्रदान किया है। यदि हमें विश्व साहित्य से परिचित होना है या हर भाषा के साहित्य को व्यापक आयाम देना है तो अनुवाद का योगदान महत्वपूर्ण है। हम देखते हैं कि पंचतंत्र की कहानियों का विश्व की कई भाषाओं में अनुवाद हो गया और आगे चलकर एशिया तथा यूरोप के कथा साहित्य पर इसका प्रभाव पाया जाता है। इधर से कालिदास जी के नाटक हो या शेक्सपियर के नाटकों के अनुवाद हो, इन दोनों का ये जो है दोनों भाषाओं के साहित्य और समाज पर बराबर प्रभाव रह चुका है। अनुवाद के साथ इस भाषा के संस्कार, धर्म और दर्शन यह भी उस अनुवाद के जरिए पहुंच जाता है। हम देखते हैं कि ईसाई धर्म के प्रचार प्रसार के दौरान बाइबल के अनुवाद काफी मात्रा में हो गए। बाइबल के अनुवाद हमारे देश की विभिन्न क्षेत्रीय भाषाओं में हो गए। तो यह इसके चलते एक अनुवाद की संस्कृति को बढ़ावा देने का कार्य मिल गया। अनुवाद से कोई भी रचना कालजयी बन जाती है। एक उदाहरण हम दे सकते हैं कि हमारे हिंदी के एक बहुत बड़े रचनाकार फणीश्वरनाथ रेणु, जिनका महिला आंचल नामक उपन्यास सब जानते हैं। उपन्यास का प्रकाशन 1952 माना जाता है, लेकिन यह उपन्यास सन 1950 में समता प्रकाशन पटना से प्रकाशित हो गया था और जो ढंग से वितरित नहीं हो पाया। दरअसल रोड पर बिका जा रहा था, ऐसा कह सकते हैं। तो इसी दौरान इस उपन्यास का रूसी भाषा में अनुवाद हो गया और रूसी भाषा में महिला अंचल इस उपन्यास की काफी चर्चा हो गई और उसके बाद हिंदी वालों की आंखें खुल गई कि अरे ऐसा बिहार से महिला अंचल जैसा एक उपन्यास आ गया है और बड़ा महत्वपूर्ण है। तो पहले हमारे यहाँ जिस उपन्यास की कोई दखल नहीं ली गई थी, वह उपन्यास हम लोग बाद में देखते हैं कि जिस उपन्यास ने एक नई प्रवृत्ति, एक नया आंदोलन जो है वह रेणु के रूप में शुरू किया। तो यह आंचलिकता की प्रवृत्ति जो है वह रेणु जी ने इस उपन्यास के माध्यम से प्रस्तुत की, जिस दौरान कोई किसी उपन्यासकार अपने उपन्यास को आंचलिक उपन्यास कहने में कमी महसूस करता था, लेकिन रेणु ने इस उपन्यास की भूमिका में जाहिर तौर पर कहा यह है महिला अंचल, एक आंचलिक उपन्यास। इसमें फूल भी है, शूल भी है, धूल भी है, गुलाल भी है, कीचड़ भी है, सुंदरता भी है। मैं किसी से दामन बनाकर नहीं निकला हूँ, नहीं अच्छा किया या बुरा किया, लेकिन अपने आप में कमी महसूस नहीं करता हूँ। तो मैं कहना यह चाहता हूँ कि जब यह उपन्यास रूसी भाषा में चर्चित हो गया, उसके बाद हिंदी में हम लोग देखते हैं इस उपन्यास ने
एक नया प्रवाह, एक आंचलिकता की धारा को विकसित किया। तो कई रचनाएं अपने आप में व्यापक संदर्भ समेटे होती है। प्रेमचंद के साहित्य का जो अनुवाद हो गया, जिसके चलते प्रेमचंद ने भारतीय किसान को व्यापक धरातल पर प्रस्तुत किया, वरना भारतीय किसान और संस्कृति यह जो है यह कभी इतने ढंग से वहां नहीं जाती। वैचारिक या जानकारी परक साहित्य और साहित्य का अनुवाद, इसमें यही अंतर होता है कि साहित्य में जो बातें आ जाती है वह अपने आप में अत्यंत महत्वपूर्ण होती है। इसमें एक प्रकार की वहां की धूल, वहां की मिट्टी, वहां का जनजीवन, वहां की लोक संस्कृति, लोक जीवन, यह सब उसके जरिए पहुंच जाता है। और इसीलिए साहित्य का अनुवाद यह अपने आप में महत्वपूर्ण होता है। साहित्य के जरिए वह पात्र, वह प्रदेश, वहां का कल्चर, यह सब दूसरी भाषा में जब पहुंचता है तो हम ऐसा महसूस करते हैं कि अरे हमारे यहाँ भी ऐसा ही है। हम देखते हैं अर्नेस्ट हेमिंग्वे का एक उपन्यास है, आप सभी लोगों ने पढ़ा भी होगा। पुल देशपांडे ने मराठी में भी अनुवाद किया है, हिंदी में भी मछुआरे के रूप में उसका अनुवाद हुआ है, द ओल्ड मैन एंड सी, ये उपन्यास। तो ये उपन्यास पढ़ने के बाद वह सांतियागो, जिससे हमारा कोई परिचय नहीं है, लेकिन उसकी यह जो कर्मठ जिजीविषा जो है उससे हम प्रभावित होते हैं। तो इधर मराठी में हम लोग देखते हैं गोनी दांडेकर का एक उपन्यास है माचीवरला बुधा। तो जब यह माचीवरला बुधा उपन्यास पढ़ने के बाद मुझे लगा कि यह बुधा और सांतियागो, इन दोनों चरित्रों में काफी समानता पाई जाती है। मैं नहीं जानता कि पहले माचीवरला बुधा लिखा या जो अर्नेस्ट हेमिंग्वे का उपन्यास लिखा, लेकिन मुझे लगता है हेमिंग्वे का उपन्यास पहले आया, बाद में गोनी दांडेकर जी का उपन्यास आ गया। तो इस गोनी दांडेकर का बुधा जो है उससे इस रूप में प्रभावित होता है। तो यह साहित्य के अनुवाद जो होते हैं ऐसे कई संदर्भों पर नए सिरे से सोचने के लिए बाध्य करते हैं। भारत के पुनर्जागरण में हमने देखा कि अनुवाद का योगदान महत्वपूर्ण रहा। अनुदित साहित्य जब हिंदी में आ गया तो इस अनुवाद के जरिए विभिन्न देशों के मुक्ति संग्रामों का परिचय हमारे देश की युवा पीढ़ी को या स्वतंत्रता संग्राम के आंदोलन में सक्रिय होने वाले लोगों से हो गया, और जिससे यहाँ के आंदोलन को एक महत्वपूर्ण दिशा मिल गई। हिंदी किसी एक भाषा के साहित्य का प्रवाह अन्य भाषा के प्रभाव के साथ जोड़ने का काम करती है, और इसीलिए हिंदी के जरिए यह ज्ञान, यह विचार जो है अधिक समाज तक पहुंच गए। महात्मा गांधी जी ने उस समय हिंदी को अपनाया। सरदार पटेल हो या सुभाष चंद्र बोस हो, सभी स्वतंत्रता सेनानी जो थे, इन्होंने हिंदी के माध्यम से यह प्रयास किया हुआ पाया जाता है। भक्ति काल की रचनाएं जो है यह सभी भारतीय भाषाओं में ये भक्ति हम लोग देख सकते हैं। जैसे सत्येंद्र ने कहा था, भक्ति द्रविड़ी उपजी लाए रामानंद, प्रकट किया कबीर ने सप्तद्वीप नवखंड। जैसे हम हिंदी में सूर, तुलसी, जायसी, कबीर को देखते हैं, उसी प्रकार उसी समय मराठी में हम लोग तुकाराम जी, नामदेव, ज्ञानेश्वर, इनका साहित्य देखते हुए पाए जाते हैं। तो कहीं ना कहीं हम लोग नामदेव जी को देखते हैं। नामदेव जी ने तो उस काल में जो है हिंदी प्रदेश की यात्रा की हुई थी। तो इन संतों के साहित्य का परस्पर आदान प्रदान कहीं ना कहीं मौखिक रूप में उस काल में हो रहा था, यह हमें स्वीकारना होगा। भक्ति काल में भारतीय भाषाएं जो है यह अनुवाद के जरिए किसी न किसी रूप में जुड़ी थी, यह स्वीकारना होगा। अनुवाद के जरिए किसी भाषा साहित्य के आंदोलन जो है उससे हम परिचित होते हैं। जैसे अंग्रेजी में यह रोमांटिसिज्म या स्वच्छंदतावादी प्रवृत्ति पहले आ गई, और उसके बाद हम लोग देखते हैं आधुनिक काल में हिंदी की छायावादी कविता जो है, उस छायावादी कविता में यह स्वच्छंदतावादी साहित्य या कविता लिखी जाने लगी। उसके बाद हम देखते हैं कि जब हिंदी की छायावादी कविताओं का अनुवाद हो गया
तो उसके बाद बंगला, मलयालम, पंजाबी, हिंदी, गुजराती, तेलुगु, मराठी यह साहित्य इस प्रवृत्ति से प्रभावित हो गया। हम देखते हैं कि हमारे यहाँ बंगाली भाषा अत्यंत संपन्न है। इसका क्या कारण है, ये हम लोग देखेंगे तो पता चल जाएगा कि बंगाली भाषा में भारत में सबसे ज्यादा अनुवाद होते हैं और यह अनुवाद ज्यादा होने के कारण ही बंगाली भाषा संपन्न और समृद्ध पाई जाती है। अकेली ऐसी बंगाली भाषा है जिसमें सबसे ज्यादा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त हो चुके हैं। इतना ही नहीं, भारत में जो एकमात्र नोबेल पुरस्कार मिला है वह भी बंगाली भाषा के गीतांजलि को मिला हुआ पाया जाता है। गीतांजलि के तो दर्जनों अनुवाद पाए जाते हैं। तो साहित्य के प्रति यह जो समाज या बंगाली भाषिक जो है वह किस तरह से जुड़े हैं यह हमें देखना होगा। अनंत गोपाल सेवड़े जी ने अपनी एक स्मृति के रूप में एक उल्लेख किया है कि एक पश्चिम बंगाल की लड़की मुंबई में दिखाने के लिए, बहने के हिसाब से लड़की दिखाने का कार्यक्रम था, उस समय मुंबई आ गई थी। तो मुंबई में आने के बाद पता चला उनको कि लड़का कहीं बाहर जो है कंपनी काम से नहीं आया है, तो आपको वेटिंग करना पड़ेगा थोड़ा। तो उस समय उस लड़की ने कहा कि तो आपकी निजी लाइब्रेरी कहाँ है, निजी ग्रंथालय कहाँ है? उन्होंने कहा हमारे यहाँ निजी ग्रंथालय या लाइब्रेरी नहीं है, आप टीवी देख सकती है। तो उस लड़की ने 2-3 घंटे उसको काफी जो है वो बोर हो गया या उसको जैसे तैसे समय काटना पड़ा। बाद में लड़का आ गया, लड़के ने लड़की को पसंद किया, लेकिन आप लोगों को ताज्जुब होगा कि उस लड़की ने उस लड़के को रिजेक्ट किया, नकारा। तो नकारा, उसको पूछा तो उसने उसका उत्तर दिया कि जिस घर में मैं 3 घंटे नहीं काट सकती, 3 घंटों में बोर होती हूँ, उस घर में मैं पूरी जिंदगी कैसे गुजार पाऊंगी। मतलब यह पश्चिम बंगाल का संस्कार है कि वहां के घर घर में आप लोग देखेंगे आपको साहित्य मिलेगा या आपको संगीत मिलेगा। तो यह संस्कार, यह संस्कृति विकसित करना यह आज अत्यंत आवश्यक बन गया है। वरना आज हम लोग देखते हैं कि सभी तरह से संपन्नता है, बावजूद व्यक्ति आत्महत्या कर रहा है। मतलब यह जो अकेलापन जो है, ये जो घुटन है, ये जो संत्रास है, इससे मुक्ति पाने के लिए साहित्य के सिवा कोई विकल्प नहीं है। साहित्य आपको जीवन जीने का एक नया दृष्टिकोण, एक नई दृष्टि देता हुआ पाया जाता है। इस दृष्टि से पश्चिम बंगाल के साहित्य को आप लोग बारीकी से देखेंगे तो पता चल जाएगा। एक समय हावड़ा से हवाई अड्डे की ओर जो है रास्ता हो रहा था और इत्तेफाक से उस रास्ते पर पश्चिम बंगाल में जो है पुरानी किताबें बेचने वालों की दुकानें थी। तो यह उन्होंने कहा कि मास्टर प्लान के अंतर्गत यह सब हटाया जाए और यहाँ से रास्ता किया जाए। लेकिन आप लोग देखेंगे कि पश्चिम बंगाल के लोगों ने इस रास्ते के पुस्तकों ने पीढ़ियों से हमारा संस्कार किया है, इसीलिए आप रास्ता बदल दीजिए लेकिन ये दुकानें मत हटाइए। इस प्रकार का आंदोलन किया कि यह रास्ता यहाँ से नहीं दूसरी ओर से ले जाइए। मुझे लगता है देश में ऐसा एकमात्र आंदोलन होगा कि जो यह साहित्य संस्कृति बचाने के लिए किया गया आंदोलन होगा। तो अनुवाद पश्चिम बंगाल में या बंगाली भाषा में सबसे ज्यादा होते हैं, जिसके चलते बंगाली भाषा संपन्न हो गई, समृद्ध हो गई, इसको नकारा नहीं जा सकता। और इसी कारण हमारी सभी देश में होने वाली जो विभिन्न भाषाएं हैं, इन भाषाओं में परस्पर अनुवादों का होना अत्यंत आवश्यक है। अन्य भाषा के विचार प्रवाह से जो परिचय होता है, तो किसी भी भाषा का साहित्य जो होता है उसका विजन व्यापक होता है। वो भाषा व्यापक होता है और अपना साहित्य वो भी संपन्न हो जाता है। आज प्रादेशिक भाषा का रचनाकार
अनुदित होकर हिंदी अंग्रेजी में गए बगैर न राष्ट्रीय बन सकता है न वैश्विक बन सकता है। एक समय था कि अनुवादक स्वांत सुखाय के रूप में अनुवाद कर रहा था। आज प्रादेशिक भाषाओं के कई ऐसे साहित्यकार जो है वे चाहते हैं कि अपनी रचनाएं हिंदी और अंग्रेजी में अनुदित होकर अन्य समाज तक पहुंच जाए। मतलब यह साहित्यकार भी आज जान रहा है कि अपने को रचना को यदि व्यापक बनाना है तो उसका अनुवाद होना यह अत्यंत आवश्यक है। यदि अनुवाद न होता तो क्या होता? आप लोग सोच सकते हैं कि विजय तेंदुलकर मराठी के बनकर रह जाते, गिरीश कर्नाड कन्नड़ा के रहकर बन जाते, सीताकांत महापात्र, प्रेमचंद, गुनी दांडे, या सब साहित्यकारों की अवस्था अपनी अपनी भाषा के बनकर रह जाते। व्यापक बनाने के लिए अनुवाद का महत्व अपने आप में महत्वपूर्ण है। दलित साहित्य के अनुवाद के बारे में आप लोग देख सकते हैं कि मराठी में दलित आत्मकथाएं आ गई। ये दलित आत्मकथाएं अपने आप में अत्यंत महत्वपूर्ण और सशक्त रही। जब इन आत्मकथाओं का हिंदी में अनुवाद हो गया तो उसके बाद हिंदी में दलित साहित्य या दलित विमर्श का आरंभ हो चुका। इसी प्रकार मराठी की जो महिला आत्मकथाएं हैं यह भी अपने आप में अत्यंत संपन्न और समृद्ध है। बांग्ला और मराठी इन दो भाषाओं की महिला आत्मकथाएं हिंदी से पहले आ जाती है। क्या कारण हो सकता है? ये जब सोचने के बाद पता चलता है कि हिंदी पट्टी में पुरुष सत्ताक वर्चस्व जो था, जिसके चलते महिलाओं का लेखन बहुत देर से आया हुआ पाया जाता है। तो यह अनुवाद होने के बाद पता चला कि मराठी भाषा की दलित आत्मकथाएं, महिला आत्मकथाएं, यह अपने आप में अत्यंत संपन्न है। एक समय जैसे भाई पृथ्वीराज तौर जी ने उल्लेख किया कि ओम प्रकाश वाल्मीकि का मुझे बार बार संपर्क होता था और वे कहते थे कि जूठन का मराठी में अनुवाद करो। तो मैंने उन्हें कहा कि सर जूठन का अनुवाद करने के लिए दिक्कत कोई नहीं है, लेकिन जो बात आपने जूठन के माध्यम से प्रस्तुत की है वह बातें हमारे मराठी साहित्य में पहले से मौजूद हैं और मराठी साहित्य ने हिंदी दलित आत्मकथा को एक नई गरिमा, एक नई दिशा या एक प्रभाव जो है वह दे दिया है। इसीलिए मुझे जूठन की आत्मकथा हिंदी से मराठी में करना महत्वपूर्ण नहीं लग रहा है। तो इसके बाद थोड़ा वे नाराज भी हो गए, लेकिन बाद में उन्होंने कहा कि आप जो है वह सही कह रहे हैं। तो कहने का तात्पर्य यह कि अनुवाद करते समय इस बात पर ध्यान देना अत्यंत आवश्यक है कि हम जिस भाषा से, जिस स्रोत भाषा से अनुवाद कर रहे हैं, जिस लक्ष्य भाषा में अनुवाद कर रहे हैं, कि लक्ष्य भाषा में वह जानकारी यदि पहले से मौजूद है, वह संदर्भ पहले से मौजूद है, तो वह अनुवाद महज अनुवाद बनकर जाता है। ऐसा न हो, उस अनुवाद के जरिए लक्ष्य भाषा का साहित्य संपन्न होना चाहिए, समृद्ध होना चाहिए, उसमें नया जुड़ना अत्यंत आवश्यक है। तो अनुवाद साहित्य का एक गंभीर और ईमानदार कार्य होता है। मैं मराठी की एक पुस्तक का उदाहरण बताना चाहूंगा, माझा प्रवास 1857 का जो गदर चल गया, उस गदर के दौरान लिखा हुआ एक अत्यंत महत्वपूर्ण यात्रा साहित्य इसे कह सकते हैं। हिंदी के एक बहुत बड़े उपन्यासकार, साहित्यकार, इन्होंने इसका अनुवाद उन दिनों किया था, आंखों देखा गदर। इसके सिवा और एक बार इस पुस्तक का अनुवाद हो गया। जब ये माझा प्रवास को लेकर, रानी लक्ष्मीबाई को लेकर संजू से हमारी एक बार चर्चा हो रही थी, उस समय मैंने उन्हें एक दो तीन बातें बताई और जिन बातों के आधार पर संजू जी ने रानी लक्ष्मीबाई को लेकर एक जाहिर व्याख्यान या लेखन में कुछ जो है प्रस्तुति की, और जिसके चलते बात यहाँ तक आ गई कि कोर्ट कचहरी तक पहुंच गई कि संजू के ऊपर मुकदमा दायर किया जाए, इस प्रकार की बातें चलने लगी। तो ऐसा हुआ क्योंकि आंखों देखा गदर
और माझा प्रवास का ये जो दूसरा अनुवाद था, इस दोनों अनुवाद में 2-3 पन्ने जो झांसी की रानी लक्ष्मीबाई के पति को लेकर आपत्तिजनक थे वह छोड़ दिए गए। तो मूल देखने के बाद हमें पता चला कि इसके चलते ये सब जो समस्या उत्पन्न हो गई है। उसके बाद हमने इस पुस्तक का तीसरी बार हमारे एक मित्र से अनुवाद करवा दिया और वह हिस्सा उसमें जोड़ दिया। अमोल पालेकर करके मेरे बीड़ के मित्र हैं, उन्होंने उनसे हमने अनुवाद करवा लिया। यह अनुवाद मानव संसाधन विकास मंत्रालय से पुरस्कृत भी हो गया और उसके चलते वह जो विवाद है वो विवाद आगे नहीं बढ़ पाया। मतलब मैं कहना यह चाहता हूँ कि अनुवाद करते समय अनुवादक को इस बात पर ध्यान देना होगा कि अनुवाद करते समय न कुछ छोड़ना है न अपनी ओर से कुछ जोड़ना है। भविष्य में कई सारी समस्याएं उत्पन्न हो सकती हैं। जिन भाषाओं में अनुवाद होता है उन भाषाओं के लोग यदि उसे नहीं जानते तो मूल भाषा के लोग जानते हैं और बाद में ये संदर्भ सामने आ सकता है। तो साहित्यिक अनुवाद से साहित्य और भाषा ये दोनों समृद्ध हो जाती है। नए विषय नए आशय से परिचय हो जाता है। जैसे कई संदर्भ होते हैं। भारत विभाजन जो है मराठी साहित्य जब हम पढ़ते हैं कि मराठी साहित्य में यह संदर्भ लगभग उपेक्षित पाया जाता है। क्या कारण रहा होगा? ये जब हम सोचते हैं तो महाराष्ट्र यह लगभग इस समस्या से या इस संदर्भ से सेप रहा था और कहा जाता है कि जाके पैर फटे न बिवाई वह क्या जाने पीर पराई। लेकिन यही समस्या हम लोग देखते हैं हिंदी पंजाबी या अन्य भाषाओं में अत्यंत सशक्त रूप में सामने जाती है। चाहे भीष्म साहनी का तमस हो, संजू की कथाएं हो या अज्ञेय की कथाएं आया हुआ पाया जाता है। तो मराठी साहित्य में जब तक इस साहित्य का अनुवाद नहीं होगा तब तक भारत विभाजन की समस्याओं में जो कई संदर्भ है उन संदर्भों से हम जो है वो मुखातिब नहीं हो सकते। तो पंजाबी और हिंदी भाषा में इसका व्यापक चित्रण पाया जाता है। उसी प्रकार जब कभी एक समय सयाजीराव गायकवाड़ जी ने कहा था कि साहित्य सम्मेलन के अध्यक्षीय भाषण से कि महाराष्ट्र को इतना बड़ा सागर किनारा प्राप्त हो गया है लेकिन इसके ऊपर साहित्य न के बराबर है। क्यों ऐसा हुआ होगा? मराठी के साहित्यकारों को सोचना चाहिए। हम लोग देखते हैं कि हिंदी में जो एक रचना आ गई सागर लहरें और मनुष्य जयशंकर भट्ट की। भट्ट जी स्वयं जो है उस समय मुंबई के उस वर्सोवा की उपनगर में रहने के लिए आ गए, यहाँ का अध्ययन किया और वह रचना लिखी गई। इन मछुआरों का जीवन जो है वह हिंदी का उपन्यास के रूप में सामने आ गया। तो कई संदर्भ ऐसे पाए जाते हैं कि इस पर अनुवादक या अनुवाद संस्कृति में सोचना अत्यंत आवश्यक है। अनुवाद से साहित्य अधिक संपन्न होता है। भारतीय भाषाओं में जो है यह अनुदित साहित्य आज अपनी पहचान बना रहा है। अनुवाद से मौजूदा साहित्य चिंतन विश्व का, भारत का किस दिशा में जा रहा है, हम अपनी भाषा में किन संदर्भों को परख रहे हैं, यह पता चल जाता है। कई बार ऐसा होता है कि रचनाएं समय के आगे चलती है और उस प्रदेश का समाज पीछे चलता है। जैसे संजू के एक उपन्यास को लेकर यह बात हो गई। संजू का एक उपन्यास आ गया था रह गई दिशाएं उसी पार। दरअसल राजेंद्र यादव जी ने भी कहा कि यह उपन्यास समय के आगे का है। संजू ने इस उपन्यास में लगभग 25-50 साल आगे की जो संदर्भ या समस्याएं हैं उसके ऊपर विवेचन किया हुआ पाया जाता है। एक समीक्षक ने कहा कि संजू का यह उपन्यास हिंदी में उतना चर्चित नहीं हो गया, लेकिन इसका अंग्रेजी में अनुवाद होता तो यह उपन्यास वहां अत्यधिक चर्चित हो जाता। मतलब ऐसे संदर्भों से रूबरू होने के लिए अनुवाद का होना अत्यंत आवश्यक है। वर्तमान में देश विदेश में क्या लिखा जा रहा है, क्या लिखा जाना चाहिए, इससे परिचित
होना है तो साहित्य का अनुवाद यह अत्यंत आवश्यक बन जाता है। अंततः भूगोल जो कहता है कि मैंने वह नहीं लिखा जो मैं लिख सकता था, मैंने वह भी नहीं लिखा जिसकी मेरे देश के लोगों ने मुझसे मांग की, लेकिन मैंने वह लिखा जिसकी मेरे देश को आवश्यकता थी। तो साहित्य के क्षेत्र में वर्तमान समाज को क्या आवश्यकता है, इसको लेकर यह अनुवाद संस्कृति का विकसित होना अत्यंत आवश्यक है। और विशेषतः आजकल अकादमी, ज्ञानपीठ, नोबेल या विभिन्न पुरस्कारों से प्राप्त रचनाओं के तो अनुवाद हो रहे हैं, लेकिन कई बार ऐसा होता है कि पुरस्कार जो है वह अच्छी रचनाओं को नहीं मिल जाते। तो अनुवाद संस्कृति में इस बात पर भी सोचना अत्यंत आवश्यक है कि यह वह कौन सी रचनाएं हैं कि जो पुरस्कार से भी आगे बढ़ने वाली है, जिसका अनुवाद होना आवश्यक है। ऐसी उपेक्षित लेकिन सशक्त रचनाओं के अनुवाद करना अत्यंत आवश्यक है। भारतीय साहित्य और उसके अध्ययन के लिए अनुवाद एक उपयुक्त माध्यम है। भारतीय साहित्य का अध्ययन, अंतरराष्ट्रीय साहित्य का अध्ययन और तुलनात्मक साहित्य का अध्ययन करना है तो अनुवाद के सिवा कोई विकल्प नहीं है। सौभाग्य से आज अनुवाद के क्षेत्र में काफी मात्रा में प्रगति या उन्नति पाई जाती है, लेकिन अनुवाद के स्तर को लेकर भी चिंतन करने की आवश्यकता महसूस हो रही है। अनुवाद ने ही विविध भाषाओं की रचनाओं को विश्व मंच पर ला दिया है। अब नए सिरे से अनुवाद की समीक्षा, अनुवाद का मूल्यांकन, इसकी ओर भी गहराई से देखना आवश्यक बन गया है। अनुवाद और संस्कृति, इसमें अलग से विवेचन करने की मुझे लगता है आवश्यकता नहीं है। साहित्य और संस्कृति ये दोनों एक दूसरे के साथ अभिन्न रूप से जुड़े हुए हैं या एक ही सिक्के के दो पहलू है, ऐसा कहा जा सकता है। अनुवाद ये कोई केवल यांत्रिक कार्य नहीं होता, बल्कि वह दो भाषाओं के साथ दो भिन्न संस्कृतियों को नजदीक लाता है। संस्कृति और परंपरा में जीवन मूल्यों का अक्षय कोश होता है और इस कोश को रचनात्मक प्रतिभा के जरिए साहित्यकार प्रस्तुत करता है। विभिन्न संस्कृतियों में कई कालजयी वैश्विक ऐसे मूल्य होते हैं और जिन मूल्यों से रूबरू होने का अवसर साहित्य के जरिए मिलता है। अनुदित साहित्य से हम न केवल अपने प्रदेश, अपनी भाषा की संस्कृति, अपितु अपने प्रदेश से बाहर देश के विभिन्न क्षेत्र की संस्कृति से परिचित होते हैं, विदेशी संस्कृति से परिचित होते हैं। इससे होता क्या है कि परस्पर सौहार्दता, भाईचारा बढ़ता हुआ पाया जाता है और एक मानवीयता, वैश्विकता या वसुधैव कुटुंबकम की भावना विकसित होती है और जीवन से संबंधित एक नई दृष्टि, एक नया दृष्टिकोण विकसित होता है। अनुवाद से वैश्विक संस्कृति से परिचय हो जाता है। अनुवाद सांस्कृतिक दृष्टि से एक ऐसे सेतु बंधन का कार्य करता है जिसके बिना विश्व संस्कृति का विकास संभव नहीं है। ऐसा गोपीनाथन जी कहते हैं, वह अत्यंत संयुक्तिक है। विश्व बंधुता की भावना का जो विकास है वो होना अत्यंत आवश्यक है, जो संत साहित्य की महत्वपूर्ण भूमिका रही है। आज का जो भूमंडलीकरण है उसके पीछे होने वाला जो महत्वपूर्ण उपादान है वह आर्थिक जा है। वह भूमंडलीकरण जो है वैश्विकता या विश्व बंधुता के रूप में कम है। तो अनुवाद के जरिए, साहित्य के अनुवाद के जरिए इस मानवता को बढ़ावा देकर मैत्री एवं भाईचारा बढ़ाकर आगे बढ़ना यह आज पूरे विश्व के लिए आवश्यक है। अनुवाद संकुचित प्रांतवाद से मुक्त करके जीवन के प्रति व्यापक संदर्भ प्रदान करता है और इस तरह से यह उदात्तता जब विकसित हो जाएगी तो उसी समय यह पूरा विश्व जो है शांति से एक दूसरे के प्रति भाईचारे और मानवता की दृष्टि विकसित
कर पाएगा। अनुवाद दो अलग समाज और संस्कृति के बीच मध्यस्थता या सेतु का कार्य करता है। वह इन समाज और संस्कृति को जोड़ता है। सानी गुरुजी ने एक समय एक बहुत अच्छा शब्द दिया था भारत के संदर्भ में, अंतर्भारती। तो यह अंतर्भारती की संकल्पना का विकास करना यह आज भी अत्यंत आवश्यक है। सानी गुरुजी ने मेरी जानकारी के अनुसार स्वयं एक बहुत महत्वपूर्ण पुस्तक का अनुवाद किया था। वैसे कई किताबों का उन्होंने अनुवाद किया था, लेकिन उनकी एक किताब थी भारतीय संस्कृति। तो अनुवाद सामाजिक संस्कृति की समन्वयक चेतना का पल्लवन करता है और इस दृष्टि से अनुवाद अत्यंत आवश्यक है। अनुवाद बिखरी सांस्कृतिक विरासत जो है भारत के संदर्भ में, तो यह अत्यंत महत्वपूर्ण है, क्योंकि हमारी संस्कृति जो है वह केवल ऊपरी पहनावे के रूप में सामने नहीं आती। जैसे एक उदाहरण बताना चाहूंगा कि ताजमहल वैश्विक आश्चर्य है, सब इससे जानते हैं। एक अंग्रेज अफसर, बहुत बड़े अधिकारी थे, वह आ गए और उन्होंने ताजमहल देख लिया। ताजमहल देखने के बाद उन्हें गोरखपुर ले जाया गया और वहां जो है वह दशरथ मांझी का वह रास्ता दिखाया गया कि जो रास्ता उस दशरथ मांझी ने अपनी पत्नी की मृत्यु के बाद अकेले पहाड़ खोदकर बनाया था। हिंदी में बाद में इस पर फिल्म आ गई, सत्यमेव जयते, इसमें भी एपिसोड दिखाया गया और तब जाकर हमारे देश को यह दशरथ मांझी का पता चला। तो यह वो दशरथ मांझी है कि जो अपनी पत्नी की मृत्यु क्यों होती है और अपने गांव के अन्य स्त्रियों की मृत्यु ऐसे न हो, उनको समय पर इलाज मिले, इसीलिए एक आदमी पहाड़ को तोड़ता है। बाकी सब लोग कहते हैं कि पत्नी की मृत्यु के बाद मांझी पागल हो गया, लेकिन सालों बाद जैसे संकरी गली दिखाई देती है, बाकी लोग उनकी मदद में आ जाते हैं। तो यह अंग्रेज अफसर जब यह रास्ता देखा तब अचंभित हो गए। दशरथ मांझी की कथा जब उन्हें बताई गई तो उन्होंने कहा कि यह तो सच्चा ताजमहल तो यह है, पुअर मैन्स ताजमहल, ऐसा उस रास्ते का नामकरण उस व्यक्ति ने कहने के बाद किया गया। फिर कहने का तात्पर्य यह है कि ऐसे कई संदर्भ हमारे देश में जनजातियों में पाए जाते हैं। इनसे जुड़ना या इनकी जानकारी प्राप्त करना यह अत्यंत आवश्यक है और तब जाकर ये बिखरी सांस्कृतिक विरासत और जीवन मूल्यों से हम परिचित हो जाते हैं। भारत बहुसांस्कृतिक है, यहाँ होने वाले पर्व, त्योहार, रस्म रिवाज, मेले, संस्कार, इन सब के पीछे कई ऐसे संदर्भ है कि जिन संदर्भों को केवल गलत कहने से काम नहीं चलेगा, लेकिन उसको नए सिरे से उसमें जो अंधविश्वास है उसको बाजू में करते हुए विज्ञान को लेकर आगे बढ़ना अत्यंत आवश्यक है। हमारा लोक साहित्य अपने आप में अत्यंत गरिमापूर्ण है। इस लोक साहित्य और लोक कलाओं पर अलग से 1 घंटे का व्याख्यान किया जा सकता है। इस दृष्टि से इन लोक कलाओं का परिचय जो है वो लोक भाषाओं के जरिए करने का प्रयास अनुवाद के माध्यम से होता है और अनुवाद के जरिए ऐसे तमाम संदर्भ जो है वह उजागर हो जाते हैं। तो वैसे हम देखते हैं हमारा जो है आजादी का आंदोलन, इस आजादी के आंदोलन में बड़े बड़े लोगों के नाम आते हैं, लेकिन इस आंदोलन में कहाँ आ जाता है बिरसा मुंडा, अल्बर्ट यक्का जो है, इन सिंधु कहाँ आ जाता है। तो गदर आंदोलन जो है, इस गदर आंदोलन में यह हमें पता चल जाता है साहित्य से, उपन्यासों में इन लोगों को नायक के रूप में सामने लाया और तब पता चल गया कि गदर आंदोलन में इन लोगों ने कितना बड़ा योगदान दे दिया। बाद में जो है यह हमारे हिंदी के एक उपन्यासकार, ग्लोबल गांव के देवता के रचनाकार, इन्होंने एक इंसाइक्लोपीडिया ही बनाया और ऐसे कई संदर्भों को सामने लाने का महत्वपूर्ण रणेंद्र जी ने ये बहुत बढ़िया प्रयास किया। तो आज भी ऐसे कई संदर्भ जो है वह छिपे हुए हैं। तो यह जब
एक भाषा के लोगों को ही पता नहीं है तो पूरे भारत को कैसे पता होंगे। इसके लिए अनुवाद अत्यंत आवश्यक है। जनजातीय जीवन और संस्कृति, आंचलिक संस्कृति, यह अपने आप में अत्यंत महत्वपूर्ण है। इसमें आज की हमारी दौड़-धूप की जिंदगी में भी हमें एक जीवन का नई दृष्टि और दृष्टिकोण देने का एक महत्वपूर्ण संदर्भ है, एक संघर्ष चेतना है, एक लड़ाकू प्रवृत्ति है। तो इन बातों को अनुवाद के जरिए ही जाना जा सकता है। आदिवासी समाज की निर्मला पुत्तल की जो कविताएं हैं वह नगाड़े की तरह बजते हैं शब्द, कितनी महत्वपूर्ण संग्रह के रूप में आ जाती है, तो उसको पढ़ना यह आवश्यक है। उनकी अपनी साहित्य जो है कई मौखिक रूप में है, कई भाषाओं को लिपि नहीं है, कई भाषाओं का लिपिबद्ध साहित्य है, उसका अनुवाद होना भारतीय भाषाओं में अत्यंत आवश्यक है। आगे जब हम जो औषधि और चिकित्सा शास्त्र पर विचार करते हैं उस संदर्भ में भी यह बात महत्वपूर्ण होती है कि हमारे जनजातीय जीवन में ऐसे कई संदर्भ है, लेकिन वह जानकारी केवल मौखिक होने के कारण, उन भाषाओं को लिपि न होने के कारण यह साहित्य शब्दबद्ध नहीं हो गया, ये जानकारी शब्दबद्ध नहीं हो पाई। और उस भाषा के लोगों की मृत्यु के बाद या वह भाषा समाप्त होने के बाद, जैसे सर ने पहले गणेश देवी जी का उल्लेख किया, जब हम मराठी साहित्य सम्मेलन यहाँ लाखों की उड़ान कर रहा था, उस समय देवी जी जो है वह भाषा सम्मेलन की संकल्पना हमारे सामने रख रहे थे। पेड़ के गले में उस भाषा की जो तख्ती लटकाना, मतलब एक भाषा के सब लोग यदि खत्म हो जाते हैं तो कितना बड़ा नुकसान होता है कि वह भाषा बोलने वाले लोग समाप्त हो जाते हैं, तो उस भाषा में होने वाला साहित्य, ज्ञान, विज्ञान, जानकारी, इन सब से हमें हाथ धोना पड़ता है। इसीलिए इन साहित्य की जानकारी प्राप्त करना या उस साहित्य को अनुवाद के जरिए जो है कम से कम उस प्रादेशिक भाषा में लाने की जिम्मेदारी वह उन लोगों पर जो है आ जाती है। तो इस दृष्टि से हम लोग देखते हैं इलाज की पद्धति को लेकर भी यही हो गया कि हमारे मेडिकल साइंस आज इतना डेवलप हो गया है। जैसे ये विषय हम बोलने के लिए तय कर रहे थे, उस समय बोलना था मेरी अनुवाद यात्रा पर, लेकिन पवार सर जी ने कहा कि हमारे सर प्राचार्य कह रहे हैं कि इसमें जो वर्तमान महामारी की समस्या है यह भी जुड़ जाइए। वाकई उनका यह कहना प्रासंगिक था। आज हम लोग देखते हैं कि मेडिकल साइंस इतना विकसित हो गया है, बावजूद इसके इस महामारी ने पूरे विश्व के नाक में दम ला दिया है। तो हमारे देश में संस्कृत या विशेषतः जनजातीय भाषाओं में यह जानकारी किस पद्धति से उपलब्ध है, यह हमें अब इस संदर्भ के रूप में तो कम से कम जाकर देखना होगा। हमारे यहाँ ऐसी कई चिकित्सा पद्धतियां हैं कि जो चिकित्सा पद्धतियां किस रूप में उस काल में थी, आज उसको लेकर क्या किया जा सकता है यह देखना पड़ेगा। जनजातीय जीवन में प्रयुक्त जड़ी बूटी का जो इलाज है वह अपने आप में अत्यंत कारगर और महत्वपूर्ण है, लेकिन आज वह धीरे धीरे वह लोग भूलते जा रहे हैं और वह जानकारी आने वाली पीढ़ी के लिए नहीं आ रही है। तो इस साहित्य का, इस जानकारी का अनुवाद होना अत्यंत आवश्यक है। जिस प्रकार हमारे यहाँ यह स्थिति है, उसी प्रकार विश्व साहित्य में इस संदर्भ में जो जानकारी है उसको भी अपनी भाषा में लाना अत्यंत आवश्यक है। जनजातियों की जो जीवन शैली थी, जल, जमीन, जंगल, प्रकृति से रिश्ता जो है वह जोड़कर मानवतावाद, भाईचारा, इसके साथ जीवन जीने वाला यह हमारा आरंभिक समाज और समूह था। तो वक्त का तकाजा कहिए, उन्नति कहिए, विकास कहिए, लेकिन हम एक अलग जीवन शैली में हमने प्रवेश किया है। तो ऐसे समय इस विकास जो हो गया, इस विकास ने दूसरी ओर ऐसी गंभीर समस्याएं हमारे सामने जो ला दी है, उसका जो समाधान है कैसे ढूंढना है, इस पर सोच आज आवश्यक है। आज महामारी से पूरा विश्व प्रभावित हो गया है। विज्ञान और मेडिकल साइंस के विकसित होने के बावजूद सभी परेशान हैं। देश विदेश की तकनीकी के साथ चिकित्सा शास्त्र संबंधी
यह जानकारी देश विदेश में जहां भी उपलब्ध है उसको प्राप्त करना आवश्यक है। तो उसी महामारी के संदर्भों को नए सिरे से देखना आवश्यक है। जैसे हम लोग देखते हैं कि जब प्लेग की बीमारी थी उस समय छत्रपति शाहू महाराज स्वयं पनाला पर गए थे। उस समय यह क्वारंटाइन सिस्टम जो है उस समय उन्होंने भी उसका प्रचलन किया गया था। महाराजा सयाजीराव गायकवाड़ जी ने प्लेग की बीमारी के दौरान महत्वपूर्ण कार्य किया था। उसी प्रकार हम लोग देखते हैं कि सावित्रीबाई फुले जी ने प्लेग के दौरान जो कार्य किया था, यशवंत उन्होंने जो है क्या सीख दे दी थी, इन संदर्भों को नए सिरे से देखना आवश्यक है। और इसीलिए चिकित्सा शास्त्र की महामारी से संबंधित जानकारी जो है उसका सामने आना अत्यंत आवश्यक है। इस प्रकार के अनुवाद में जागरूकता अत्यंत आवश्यक होती है। सही पर्यायों का चयन करना अनिवार्य होता है। लोक व्यवहार में शब्द जो है उसी का उपयोग करना पड़ता है। जैसे चिकन पॉक्स के लिए छोटी माता कहा जाता है और स्मॉल पॉक्स के लिए बड़ी माता कहा जाता है। यह शब्द लोकमानस में इतने प्रचलित है कि कोई नहीं करता कि स्मॉल पॉक्स के लिए बड़ी माता कैसे कहा जाए। तो कहने का तात्पर्य यह है कि लोकमानस में प्रचलित शब्दावली इसके लिए प्रयुक्त करना अत्यंत आवश्यक बन जाता है। शब्दावली आयोग ने आयुर्विज्ञान की शब्दावली का निर्माण करके एक बहुत बड़ा महत्वपूर्ण कार्य किया है। और एक बात है कि परंपरागत रूप में होने वाली ये जानकारी जो है हमारे यहाँ दूसरों मौखिक रूप में रही, वह शब्दबद्ध नहीं हो पाई, या जिस व्यक्ति के पास था वह व्यक्ति वह दूसरों को नहीं बताता था। एक उदाहरण मैं बताता हूँ आपको, आज भी गाँव में पाया जाता है। जब बिच्छू काटता है तो बिच्छू काटने के बाद गाँव का या आसपास में होने वाले किसी व्यक्ति के पास ले जाया करता है और कहा जाता है कि बिच्छू का इलाज वो व्यक्ति मंत्र से करता हुआ पाया जाता है। दरअसल वह मंत्र से इलाज नहीं करता, वो पान में एक जो बीड़ा या एक वनस्पति की जड़ या मूलिया खाने के लिए देता है, जिससे बिच्छू के डंक का जो दर्द है वो कम होता जाता है। लेकिन बताया जाता है मंत्र से यह काम हो गया। तो यह भी न होना अत्यंत आवश्यक है। तो मूल संदर्भ जो है सामने आना या लाना यह आवश्यक है। विश्व स्वास्थ्य संगठन ने औषधि निर्भरता को मानसिक, शारीरिक या दोनों की निर्भरता को परिभाषित किया है। संगठन की जानकारी क्षेत्रीय भाषाओं में उपलब्ध करा देना यह अत्यंत अनिवार्य है। महामारी के इस दौर में हमारे इतिहास को या इन संदर्भों को खंगालना यह अत्यंत आवश्यक बन गया है। वह पारंपरिक समाज तो अनेक अंधविश्वासों से भरा हुआ था, आज अंधविश्वास नहीं है, लेकिन एक प्रकार लोग जो है वो समझकर भी जो है गलत व्यवहार जिस पद्धति से करते हैं वह आज हमारे सामने मुख्य समस्या है। समग्र रूप में हम कह सकते हैं कि हमारे यहाँ अनुवाद के प्रति एक सोच जो है वो गलत रही। अनुवाद कार्य को द्वयम माना गया, या हमारे पास हमारी भाषा में सब कुछ उपलब्ध है, इस प्रकार की आत्म प्रौढ़ी के चलते इस देश का बहुत बड़ा नुकसान हो गया। अनुवाद के समाज शास्त्र पर जब हम विचार करते हैं तो देखते हैं कि हमारे यहाँ हम ही श्रेष्ठ है। इस मानसिकता के चलते हम जो है विकसित देश की श्रृंखला में नहीं पहुंच पाए, विकसनशील नहीं रह गए। जिस देश में ज्यादा अनुवाद हो गए वहां देश विदेश की जानकारी बहुत पहले पहुंच गई और हमारे यहाँ वह पहुंचने में देर हो गई। दुनिया का इतिहास ये बताता है कि जिन भाषाओं में बड़ी मात्रा में अनुवाद हुए वे देश विकसित बन गए और जिन देशों ने इससे परहेज किया वे विकसनशील रहे। ज्ञान की खिड़कियों को खुली रखना अत्यंत आवश्यक है। जब तक देश विदेश का ज्ञान हमारे यहाँ नहीं आ पाएगा तब तक हमें अपना जो विजन है वह हम व्यापक नहीं कर पाएंगे और इसके लिए अनुवाद होना यह अत्यंत आवश्यक है। यहाँ की एक
मानसिकता ऐसी थी कि हमारे पास सब कुछ मौजूद है, हमें अनुवाद की जरूरत नहीं है, और जिसके कारण इस देश में ज्ञान, विज्ञान, तकनीकी या कई प्रकार की जानकारी आने में पहले ही काफी देर हो चुकी है। आज की स्थिति देखें तो वह अत्यंत अच्छी है, संतोषप्रद है, काफी मात्रा में अनुवाद हो रहे हैं। लेकिन ये बहुत बड़ा दुर्भाग्य है, जैसे पहले भी मैंने उल्लेख किया कि अनुवाद करने वालों की एक नई पीढ़ी का होना आज अत्यंत आवश्यक है। प्राचीन काल में धार्मिक ग्रंथों के अनुवाद होते थे। अनुवाद जो है वह स्वांत सुखाय या व्यष्टि तक सीमित था। आज अनुवाद की दिशा बदल गई है, वह व्यष्टि से समष्टि की ओर जा रहा है। तो इसमें व्यावसायिकता भी ज्यादा आ रही है। तो इस व्यावसायिकता को कम करते हुए उसमें गंभीरता का, सूक्ष्मता का लाना यह अत्यंत आवश्यक बन गया है। इस संदर्भ में महाराजा सयाजीराव गायकवाड़ का उदाहरण या उल्लेख मैं देना चाहूंगा कि उन्होंने उस काल में बड़ौदा रियासत में स्वतंत्र अनुवाद की शाखा की स्थापना की थी। उन्होंने स्वयं जो विद्वानों से शब्दकोश तैयार करवा कर लिए थे। विदेश के तमाम महत्वपूर्ण ग्रंथों का अपनी भाषाओं में अनुवाद करना उन्हें उस समय आवश्यक लग गया था। और इसी कारण हम लोग देखते हैं कि बड़ौदा रियासत जो है वो संपन्न क्यों बन गई, यह महत्वपूर्ण कारण उसके पीछे पाया जाता है। साहित्य, समाज और संस्कृति के विकास में अनुवाद जो है अहम भूमिका रखता हुआ पाया जाता है। आज परिप्रेक्ष्य में अनुवाद के क्षेत्र में जो टॉप 10 भाषाएं हैं उसको आप लोग देखेंगे तो पता चल जाएगा कि एक भी भारतीय भाषा नहीं है। अंग्रेजी भाषाओं में व्यापक वहाँ का जीवन या उन लोगों का विकास का जो मॉडल है वह किस पद्धति से विकसित हो गया है, यह हम लोग देखते हैं। भारतीय भाषाएं उसमें पहुंचने के लिए हमें अनुवाद को बढ़ाना आवश्यक है। हमारे यहाँ कई क्षेत्रों में जो पिछड़ापन है उसके पीछे होने वाले जो कई कारण हैं, उनमें एक महत्वपूर्ण कारण हमारे यहाँ हमारी प्रादेशिक भाषाओं में अनुवाद कम होना, यह भी एक महत्वपूर्ण कारण है। हमारे यहाँ अंग्रेजी भाषा का एक आतंक छाया हुआ है। विश्व की कई देशों ने अपनी भाषाओं के जरिए उन्नति की है, यह हम देख सकते हैं। तो हम देख सकते हैं कि अनुवाद का कर्म यह नवजागरण का कर्म है, बशर्ते इसके प्रति निष्ठा और ईमानदारी का होना अत्यंत आवश्यक है। और भी कई संदर्भ हैं, लेकिन मैंने सूत्र रूप में कई बातों का उल्लेख किया हुआ है। तो इस वेबिनार में मुझे बोलने का अवसर दिया, आप सब लोगों ने सुन लिया, इसीलिए मैं संयोजक और सभी प्रतिभागी साथी इन सब के प्रति आभार व्यक्त करते हुए अपने वक्तव्य को विराम देता हूँ। धन्यवाद। पवार सर जी, पवार सर जी, and now the session is open for discussion. I think, जिन लोगों को कुछ पूछना है, एक तो आप चैट बॉक्स में टाइप कर दीजिए, नहीं तो हैंड रेज कर दीजिए। हेलो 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 सर। हाँ बोलिए मैडम। हाँ हेलो सर। हाँ बोल। हाँ मैं नानी पवार बोल रही हूँ, दादा पाटिल कर्जत से। बोलिए। Who will answer my question? Is there Sunil Samant sir or shall I ask him? Yes, yes. Yes, you may raise your question, and the person who knows very well the answer, just answer. Just ask your question, please.
Okay, sir. Okay. I want to ask that if we want to be a professional translator, is it necessary, is it compulsory to do any translation course? And is it necessary first? And if yes or no also, please inform us about such translation training course. Yes, thank you for raising this important question, Dr. Sonali. If you want to become a professional translator, definitely a course is going to help us. Dada sir. Yes, sir. दडा सर. हा बोला सर. दावणे सरांच्या इथून कोणतरी बोलते बघा. दावणे सर. दावणे सर प्लीज आपला माईक अनम्यूट करा. लहान मुलं बोलतायत, लहान मुलं. दावणे सर म्यूट Okay, युअर sir. माईक Okay. प्लीज. Okay, sir. Yes. Sir, please continue. Because professional translation requires you to be equipped with some kind of knowledge of certain principles, certain strategies of translation. Today I didn't talk about strategies or principles or methods of translation because that much time was not there. But definitely translation studies has emerged as a very vast area, and as I made it clear that we require trained kind of people for translation as well as interpreting. If you join some online course and train yourself, then definitely it's going to help you in becoming professional translator. Okay, thank you, sir. Now there is one question from Vishwanath Sutar. इनका कहना है, सर अनुवाद को बढ़ावा देने के लिए क्या किया जा सकता है? काशिश सर जी, आपको ये क्वेश्चन है मेरे लिए, मुझे लगता है अनुवाद को बढ़ावा देने के लिए क्या किया जा सकता है? अनुवाद को बढ़ावा देने के लिए हर विश्वविद्यालय जो है वह अनुवाद पदविका ये शुरू करे. कई विश्वविद्यालयों ने शुरू किया है. पीजी बीए स्तर के छात्रों के लिए अनुवाद डिप्लोमा शुरू किया जा सकता है. हम निजी रूप में हिंदी के अध्यापक जो है वो छोटा मोटा कार्य कर सकते हैं. मतलब केवल सरकार की ओर निर्भर न रहते हुए हमें निजी तौर पर भी प्रयास करने होंगे. जी हाँ, आप सभी का ये कार्य है और सभी का साझा प्रयास तो करना ही चाहिए. जैसे हम अपनी ओर से कर रहे हैं, हमने लगभग सर महाराजा सायाजीराव गायकवाड़ और डॉक्टर दाभोलकर इसमें 20 अनुवादक तैयार अपने कर दिए हैं. जी हाँ. Is there anyone with the question or something to be clarified? तौर सर, आपके लिए क्वेश्चन है. विशेषतः ग्रामीण व दलित साहित्य कृतींचे भाषांतर करताना अशी तडजोड करावी लागते काय, आणि भाषांतर, रूपांतर व अनुवादन यातील फरक काय? तौर सर, आपण ऑनलाईन आहात का? तौर सर प्लीज. माझ्या माहितीप्रमाणे तौर सर ऑफलाईन गेलेले आहेत. तर एक उज्ज्वला देवरे यांचा प्रश्न आहे की ग्रामीण व दलित साहित्य कृतींचे भाषांतर करताना अशी तडजोड करावे लागते काय? आणि त्यांचा त्याला जोडून दुसरा प्रश्न आहे, भाषांतर, रूपांतर व अनुवाद यातील फरक काय? मी बोलू का? हा बोला सर. आपण मगाशी Hello, sir. My question is to
सावंत सर ऑफलाईन गेलेले आहेत. पुढचा एक प्रश्न आहे सागर कांबळे यांच्याकडून. माझ्या माहितीप्रमाणे काशिद सरांसाठी आहे. जिस प्रकार उपन्यास के तत्व होते हैं उसी प्रकार अनुवाद के तत्व कौन से हैं? काशिद सर, आपके लिए क्वेश्चन है. काशिद सर, तुमचा माइक अनम्यूट करा. तुमच्यासाठी प्रश्न आहे. जिस प्रकार उपन्यास के तत्व होते हैं उसी प्रकार अनुवाद के तत्व कौन से हैं? सर अनुवाद के ये तत्व आदि जो है इसके बारे में काफी जानकारी अब हिंदी में जो है ना BA MA के लिए बहुत सारी जानकारी है. आपके लिए और एक कथ्य को लेकर शैली को लेकर ये अलग अलग तत्व है नहीं, ये बात नहीं है. चैट बॉक्स में और एक क्वेश्चन है. अनुवाद हॅलो करने के लिए. हॅलो धडस सर. हाँ धडस सर. हाँ बोला सर. हा मी लॅपटॉप वरनं डिस्कनेक्ट झालो, मोबाईल वरनं बोलतोय. आलं लक्षात. बोला थोडं सर. मागाच्या पूर्ण करतो मी. हा बोला सर. की याच्यामध्ये भाषांतर रूपांतर अनुवाद अशा यामध्ये फरक आहे का असं त्यांनी विचारलं. येस येस. तर त्याच्यामध्ये मी सांगितलं तसं की नक्कीच रूपांतर याच्यामध्ये मूळ कलाकृती पासून पुष्कळ स्वातंत्र्य घेणं असतं. उदाहरण द्यायचं झालं तर शेक्सपियरचं नाटक ह्याचं जेव्हा रूपांतर केलं जातं तेव्हा आपल्या इथल्या पात्रांची नावं देत असताना आपल्या संस्कृती ज्या पद्धतीची नावं आहेत, ज्या पद्धतीची ठिकाणं आहेत अशी नावं दिली जातात. त्यामुळे सगळ्यांनाच माहिती आहे की रूपांतर जे असतं ते एक फ्री किंवा त्याला अडॅप्टेशन ज्याला आपण म्हणतो की पुष्कळ स्वातंत्र्य घेऊन, ज्याला कम्युनिकेटिव्ह ट्रान्सलेशन मी म्हटलं की वाचकांना ज्या पद्धतीचं भावेल त्या पद्धतीचं सुलभ असं स्वरूपात एखादी कलाकृती सादर करणं असं रूपांतराचं पुष्कळदा स्वरूप असू शकतं. ओके, थँक्यू सर. ओके ओके सर. हा रवींद्र भोरे सर, आपल्याला काहीतरी विचारायचं आहे. हा बोला सर. हाँ सर नमस्ते सर. नमस्ते सर, मैं डॉक्टर रविंद्र घुरे जामना से हूँ. मैं काशिद सर से प्रश्न पूछना चाहता हूँ. काशिद सर नमस्ते. हाँ बोलिए सर. हाँ नमस्ते सर. ये मशीनी अनुवाद को लेकर बहुत चर्चा हम सुनते हैं सर, उसके बारे में आपका मत क्या है? मशीनी अनुवाद कौन से अनुवाद को? मशीनी अनुवाद सर, मशीनी अनुवाद. मशीनी अनुवाद सर ऐसा है कि चर्चा तो हो रही है लेकिन उसकी अपनी सीमाएं हैं. मशीनी अनुवाद जो है साहित्य का अनुवाद जो भावानुवाद है उसके लिए पूरा सक्सेस नहीं हो पाया है. अनुवाद तो वह करता है लेकिन जो साहित्य में जो बात जिस ढंग से कही हुई है वो नहीं हो पाती. लेकिन जानकारी परक साहित्य का अनुवाद करने के लिए उससे काफी लाभ भी होता है. ओके धन्यवाद सर, थैंक यू. और गूगल ट्रांसलेट करके एक बहुत अच्छा ऐप आ गया है, आप उसके जरिए प्रयास कर सकते हैं सर. ओके सर, थँक्यू सर. धन्यवाद. तौर सर पुन्हा एकदा आपल्या बरोबर जॉईन झालेले आहेत. मी त्यांचं पुन्हा स्वागत करतो. जर त्यांना प्रश्न विचारायचे असतील, मगाशी माझ्या माहितीप्रमाणे तौर सरांसाठी एक प्रश्न होता. तौर सर आवाज येतोय? ही इज स्टील कनेक्टिंग विथ अस. ओके, आणखी कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर प्लीज. सागर कांबळे यांच्याकडून एक प्रश्न आहे सर. अनुवादित किताबों पर अनुसंधान हो सकता है क्या? अनुवादित किताबों पर अनुसंधान हो सकता है क्या? बिल्कुल हो सकता है. कई तरह चल रहा है, कई विश्वविद्यालयों में हो रहा है, हो सकता है. जी हाँ, थँक्यू. कौर सर, आपल्यासाठी प्रश्न आहे की मराठी, दलित आणि ग्रामीण हे साहित्य भाषांतर करताना तडजोड करावी लागते काय? तौर सर.
ठीक आहे, आपण पुढचा प्रश्न घेऊया तोपर्यंत. तौर सर आपल्याशी कनेक्ट होत आहेत. आणखी कुणाला प्रश्न विचारायचे हा, असतील? मला आवाज ऐकू येतोय आता. कृपया जर प्रश्न असतील तर विचारा. माझा इतका वेळ आवाज ऐकू येत नव्हता, सॉरी. येस सर, तुमच्यासाठीच प्रश्न आहे तौर सर. येस सर. हा, मराठीतलं जे ग्रामीण आणि दलित साहित्य आहे, हो, हे भाषांतरित करत असताना तडजोड करावी लागते का, असं त्यांचं म्हणणं आहे. हो, आता गंमत अशी आहे, एक तर मराठीतलं जे आपण ज्याला दलित साहित्य असं म्हणूयात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तत्वज्ञानाचा एक मोठा प्रभाव भारतीय समाज मनावरती पडला. आणि त्यानंतर अपरिहार्यपणे 1960 नंतर आपल्याला असं दिसतं की आपल्याकडं दलित साहित्य की याला सुरुवात झाली. 1980 नंतर या साहित्याचं स्वरूप थोडंसं बदललं आणि ते आंबेडकरी विचारधारेचं साहित्य असं झालेलं आहे, असं आपल्याला दिसतं. मराठी साहित्याचा जागतिक चेहरा जर कोणता असेल, मराठी साहित्याचा जर जागतिक चेहरा जर कोणता असेल तर ते हे साहित्य आहे, असं आपल्याला लक्षात येतं. म्हणजे आता मध्यंतरी मी जेव्हा वक्तव्य करत होतो त्यावेळी डॉक्टर रणसुभे सरांचा उल्लेख झालेला होता. डॉक्टर दामोदर खडसे सरांचा उल्लेख मला वाटतो आहे. गजानन चव्हाण सर, त्यांचाही उल्लेख महत्वाचा आहे. या सगळ्या अनुवादकांनी हिंदीमध्ये आणि इतरांनी इंग्रजीत मोठ्या प्रमाणामध्ये मराठीतलं हे साहित्य नेलेलं आहे. गंमत अशी आहे की ह्या सगळ्या साहित्याला, म्हणजे उदाहरणार्थ बलूतो हा शब्द आपण घेऊया, हा इतका सांस्कृतिक, मराठी संस्कृती महत्वाचा असणारा शब्द आहे की त्याला तुम्हाला हिंदी किंवा इंग्रजीमध्ये कुठला प्रतिशब्द सापडणं अवघड आहे. किंवा अक्करमाशी हाही शब्द आपण त्या अर्थानं घेऊ शकतो. आणि मग तुम्हाला असं लक्षात येईल की जसं उचल्याचं उठाईगीर केलं गेलं किंवा इतर शब्द शोधले गेले, तसं मात्र या अन्य आत्मकथनांच्या शीर्षकाचं झालं नाही. दुसरी एक गोष्ट म्हणजे जी मला सतत जाणवते की जेव्हा आपण म्हणी, वाक्प्रचार आणि यांच्या अनुवादाची गोष्ट करू तर अशा सगळ्यांचे अनुवाद ही अशक्य कोटीतली गोष्ट होऊन असते. आणि त्याच्यामुळं दलित आणि ग्रामीण साहित्य यांचा अनुवाद मग हिंदीत हो नाहीतर अन्य कोणत्याही भाषेमध्ये अनेक त्याच्या अडचणी आहेत. पण मी एक गोष्ट जी इथं नोंदवावीशी एखाद्या म्हणजे हिंदी पट्ट्या व्यक्तीनं ज्याला मराठी अत्यंत चांगली येते त्यानं जर हे अनुवाद केले किंवा त्याच्या साह्यानं जर हे अनुवाद होत असतील तर भारत देश म्हणून आपल्या सगळ्यांची संस्कृती अनेक पद्धतीसाठी किंवा अशा समाजाच्या काम करायला सुरुवात केली. तर मला असं वाटतं प्रादेशिक हिंदीतले जे शब्द आहेत किंवा निरनिराळ्या बोलीतले जे शब्द आहेत त्याच्यामध्ये हे अनुवाद करणं शक्य होऊ शकेल. ओके, धन्यवाद सर. याच्यानंतर आपल्याला एक प्रश्न विचारत असतात. काकासाहेब त्यांच्यापर्यंत आवाज पोहोचत नाही. प्रश्न विचारायचे, जर प्रश्न विचारायचा असेल तर आपण कृपया आपला माईक अनम्यूट करा आणि विचारा. कशी दिली भाजी? आशु प्रिया. ओके, विनोद कुमार फ्रॉम बिहार. 10 रुपये. आपने आपका माइक अनम्यूट किया है. मुझे लगता है आपको कुछ पूछना है. 10 रुपये. 10 रुपये, 5 रुपये. सर किती रुपये? 10 रुपये. किशोर पवारांच्या इथं आवाज येतोय बघा. कुमार सर, गुप्ता सर, हा त्यांनी म्यूट केलंय. पवार सर पण केलं म्यूट. ओके, आणखी कुणाला जर प्रश्न विचारायचे असतील, इफ समबडी हॅज सम क्युरीज, प्रॉब्लेम्स, प्लीज. अदरवाइज वी विल टर्न टू अवर कन्क्लुडिंग सेशन. आपल्या बरोबर अगदी वेगवेगळ्या राज्यातले काही पार्टिसिपंट सहभागी झालेले आहेत, त्यामुळे हिंदी, मराठी आणि इंग्लिश मधून आपल्याला ते उत्तर द्यावे लागतील, बोलावं लागेल. आणखी कुणाला प्रश्न विचारायचे असतील तर प्लीज.
गुप्ताजी. हॅलो. हा बोला मॅडम. माधुरी मॅडम सर. बोला. हा बोला. हा सर, मी सोलापूर मधून बोलते. हा बोला. सर, माझा क्वेश्चन डॉक्टर सुनील सावंत सर, आय वॉन्ट टू आस्क अ क्वेश्चन टू डॉक्टर सुनील सावंत सर. ओके. Hello. Yes. Can you listen to me? Yes. I listened. I am listening to you. Yes, sir, my question is that, sir, what do you suggest for newcomers in this translation field? Your question? What do you suggest for a newcomer, a translator in this field? If anyone want to translate any book from Marathi to English or any languages, what do you suggest for them? If you are going to translate something from English into Marathi or Marathi into English, of course, Yeah, I'm you have translating. to Yeah, okay. take help of good dictionaries, good encyclopedias, and you have to decide what kind of background you have, because different areas require different kind of knowledge resources. If you are going to translate something medical, then you must have some basic medical knowledge. But if you are going to translate some poem, some novel or some play, then our background, definitely as a teacher of English, we know a lot of literature, English literature, American and all literatures translated from different languages into English. So most of the times translating something literary is easier, but when it comes to translate something legal, something related to marketing, advertising, then some kind of training is required. Okay, and some courses have become available from different universities. Okay, you can complete those courses and then turn to those fields. Okay, sir. Thank you. Can you, sir, type all these courses in chat box? Yes. Okay, sir. Thank you. Okay. I think Dr. Prakash Chikurkar, you want to say something? Dr. Prakash. काकासाहेब भोसले. प्रश्न जो आता टेक्स्ट मध्ये मला दिसला होता, एक प्रश्न, आणि सावंत सरांनी जिथं विवेचन थांबवलं, मला असं वाटतं की तो प्रश्न असा होता की विद्यापीठ पदवी पातळीपासनं भाषांतराचा जो हा अभ्यासक्रम आहे तो अनिवार्य का करत नाहीत सगळ्या विद्यार्थ्यांसाठी, असा एक प्रश्न उपस्थित केलेला होता. खरं तर आता इथं काशीद सर आहेत, सावंत सर आहेत, आपण सर्व जो हा वेबिनार ऐकतायत यातल्या अनेक मंडळी ही निरनिराळ्या विद्यापीठांमध्ये आहेत आणि ते अभ्यास मंडळाचे सन्माननीय सदस्य देखील आहेत. मला स्वतःला असं वाटतं की आपण अशा प्रकारचा आग्रह आपल्या अभ्यास मंडळामध्ये धरला पाहिजे. आता जो सोलापूरच्या मॅडमनं प्रश्न विचारलेला होता की नव्या अनुवादकांनी काय काय केलं पाहिजे, मुळात पहिल्यांदा मुद्दा असा आहे की त्याला अनुवाद करायचा आहे का, म्हणजे ही त्यांची स्वतःची आंतरिक इच्छा आहे का ट्रान्सलेशन करणं. ओके, की आपल्याला आता पैसा मिळतोय या क्षेत्रामध्ये म्हणून अनुवादाकडे वळायचंय, म्हणजे हे दोन वेगवेगळे मुद्दे आहेत. म्हणजे वाङ्मयीन अनुवाद आणि शास्त्रीय पुस्तकांचे अनुवाद, जसं आता सावंत सर उत्तर दिलं तसं शास्त्रीय पुस्तकांचे जर अनुवाद करायचे असतील तर आपल्याला अत्यंत गांभीर्यानं त्याचे जे परिभाषा संकल्पना कोश आहेत किंवा परिभाषा कोश आहेत त्याची माहिती आपल्याला असलीच पाहिजे. एन्सायक्लोपीडिया आणि तत्सम सगळ्या बाबींचा उल्लेख सरांनी केलेला आहे. पण जर आपण वाङ्मयीन अनुवाद करत असू तर भाषेचं म्हणून जे वैशिष्ट्य आहे आणि भाषेची जी तरेवाईकपणा आहे भाषेचा, तर त्या व्यंगार्थाची नेमकी जाण ही अनुवादकाला असली पाहिजे, नाहीतर खूप गडबडी होतील. म्हणजे आता आपल्याकडे गुगल ट्रान्सलेटर उपलब्ध आहे, तर गोंधळ उडतो असा स्वतःचा माझा अनुभव आहे. दुसरी अशी गोष्ट जी मला स्वतःला जाणवते, आपल्याला भाषांतराचे अभ्यास वेगवेगळ्या पातळींवर करता येतात. एक
भाषांतरित कलाकृतीचा अभ्यास, 2 भाषांतरित संकल्पनांचा अभ्यास आणि 3 प्रत्यक्ष भाषांतर. तर आपली जी पोच आहे किंवा आपलं ध्येय जे आहे तर ते प्रत्यक्ष भाषांतर हे असलं पाहिजे. म्हणजे ट्रान्सलेशन स्टडीज या सगळ्या शिक्षण क्रमाचा अभ्यासक्रमाचा एक अनिवार्य भाग हा एका शेवटच्या टर्म मध्ये त्या अभ्यासकानं जाऊन एखाद्या कलाकृतीचं प्रत्यक्ष भाषांतर करणं अपेक्षित आहे. मला असं वाटतं की आपण आपापल्या अभ्यास मंडळाचे जे सदस्य आहेत, सन्मान्य सदस्य आणि विद्यापीठ आहेत, त्यांच्याकडे या संदर्भात आग्रह यासाठी धरला पाहिजे की त्याच्यामुळं कदाचित आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना पुढील काळामध्ये रोजगार देऊ शकू. भाषांतरामध्ये म्हणजे जागतिकीकरणाच्या युगात भाषांतरामुळं मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध झालेला आहे. त्याच्याबद्दल काही जणांनी मतं मांडलीही असतील असं मला वाटतं आहे. ओके, धन्यवाद. धन्यवाद सर. दीपक तुपे, आपल्याला काहीतरी विचारायचं आहे? हा सर, गिरीश काशीद सरांसाठी प्रश्न आहे. बोला. काशीद सर, बोलिए. अनुवाद का मूल्यांकन किस मापदंड के आधार पर किया जाना चाहिए? अनुवाद का मूल्यांकन सबसे बड़ा मापदंड यह कि वह मूल के बराबर होना चाहिए. अनुवाद पढ़ते समय पाठक को नहीं लगना चाहिए कि वह अनुदित रचना पढ़ रहा है. नहीं, लेकिन ये तो कैसे मतलब पता चलेगा कि वो मूल के बराबर है या नहीं? इसीलिए सर आजकल अनुवाद की समीक्षा शुरू हो गई है. एक जमाने में अनुवाद की समीक्षा नहीं होती थी, लेकिन आजकल ऐसा हो रहा है कि कई बार एक रचना के कई अनुवाद होते हैं. तो यह अनुवाद होते समय इसी कारण होते हैं कि वो पहला अनुवाद अच्छा नहीं हो गया, इसीलिए दूसरा अनुवाद होता है, तीसरा होता है. धन्यवाद सर. अथर्व टेकाळे, बालाजी सूर्यवंशी, आपको हाँ सर, नमस्कार सर. बोलिए सर. तौर सरांना प्रश्न विचारायचे आहे मला. तौर सर. हा, हॅलो सर. हा, तौर सरांना. बोला. सर इतर अनुवादाच्या बाबतीत ठीक आहे, पण छंदबद्ध कवितेचा अनुवाद शक्य नाही असं मला वाटतंय. जसं उदाहरण कना या कवितेचं तुम्ही दिलात. कना या कवितेतील छंदांचा अनुवाद शक्य आहे का? आता फार छान उत्तर हे आहे. एक तर सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की अनुवाद शक्य आहे का. आपण इथूनच सुरुवात करूया. अनुवाद शक्य आहे का याचं उत्तर नाही असं आहे. म्हणजे कुठल्याही भाषेमध्ये समानार्थी शब्द असत नाही. तो शब्द म्हणजे तोच शब्द. म्हणजे उदाहरणार्थ आई असं म्हणत असताना त्याची सर मा या शब्दाला नाहीये आणि मम्मी या शब्दाला पण नाही. म्हणजे मम्मी, आई आणि माय हे तीनही शब्द मराठीत वापरले जात असतील, मराठी मुलं वापरत असतील, तरीही या तीनही शब्दांचे सांस्कृतिक अर्थ हे भिन्न भिन्न आहेत. आणि त्याच्यामुळे तुम्हाला असं लक्षात येईल की यांचे म्हणजे माय या शब्दाचा मम्मी हा अनुवाद होऊ शकत नाही. म्हणजे समानार्थी शब्द भाषेमध्ये असणारच नसतील तर अनुवाद नावाची गोष्टच शक्य नाही. हे अगोदर तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. आणि तरीही आपण अनुवाद करत असतो, आपण भाषांतर करत असतो. ओके, अनुवाद हा शब्द मी सध्याला बाजूला ठेवतो. भाषांतर करत असतो. काय होतं सांगूया की प्रत्येक, आता उदाहरणार्थ गझल हा एक फॉर्म आहे, म्हणजे तो रचनाबंध आहे. आपल्याला गझल हा एक रचनाबंध आहे आणि त्या रचनाबंधाची म्हणून काही वैशिष्ट्य. आता जेव्हा आपण मराठीत काही गोष्ट आणतो तेव्हा हिंदीतली किंवा उर्दूतली गझल ही मराठीमध्ये गझल याच रचनाबंधात आली पाहिजे. पण काही रचनाबंध हे मराठीच असतात. उदाहरणार्थ आपण छंदाचा उल्लेख केलाय, अभंग. आता अभंग हा जो रचनाबंध आहे तर तो केवळ मराठीचाच रचनाबंध आहे. ओवी ही तुम्हाला मराठीतच दिसेल. आणि मग अशा वेळी त्यांचे जर अनुवाद अन्य भाषेमध्ये होत असतील तर ते अनुवाद होणं शक्य नाही. कशाच्या दृष्टीनं शक्य नाही तर ते रचनाबंधाच्या दृष्टीनं शक्य नाही. आता पण दुसरे अनुवाद होऊ शकतात. उदाहरणार्थ सेज तुका हा अनुवाद दिलीप पुरुषोत्तम चित्र्यांनी केलेला आहे आणि तुम्ही तो वाचलेला असेल असं मला वाटतं. किंवा संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांची सगळी गाथा ही हिंदीमध्ये उपलब्ध आहे असं तुम्हाला लक्षात येईल. म्हणजे कना ही तर अत्यंत काय म्हणूयात छोटी कविता आहे, पण ज्या मूळ अशा अनेक रचना ज्या निव्वळ छंदामध्ये लिहिलेल्या आहेत, वृत्तात लिहिलेल्या आहेत, त्यांचेही अनुवाद झालेले आहेत. मग हे अनुवाद कसे होतात? आता इथं एक नवीन प्रश्न असा आहे की कवितेचे अनुवाद शक्य आहेत का? कवितेचे
आता कवितेचं मूळ जे वेगवेगळा म्हणजे कविता हा जो फॉर्म आहे, याचं महत्वाचं वैशिष्ट्य काय आहे, तर त्याचं एक सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य आहे, कविता ही व्यंगार्थाच्या भाषेत होते आणि कविता ही अनेकार्थता असणारी बाब असते. मग मी जेव्हा एखाद्या कवितेचा अनुवाद करतोय, ओके, म्हणजे अगदी कणा या कवितेचा, तर तुम्हाला असं लक्षात येईल, म्हणजे मी गंगा या शब्दाबद्दल बोललो होतो की गंगा कुसुमाग्रजांच्या कवितेतली गंगा म्हणजे गोदावरी नदी आहे, ती गंगा नाही जी वाराणसीत वाहते, हे लक्षात घ्या तुम्ही. तर हा जो फरक आहे हा आपल्याला लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे मग एक कवितेचा अनुवाद जेव्हा होत असतो त्यावेळी अनुवाद काय करतो, तर कवितेच्या एका अर्थाचा अनुवाद करतो, एका अर्थाचा. कवितेचा मूळ मुद्दा असा आहे की ती अनेक अर्थता असणारी गोष्ट असते, पण अनुवादक एकाच अर्थाचा अनुवाद करतो आणि त्याला रचनाबंधाचा अनुवाद हा शक्य असत नाही तोपर्यंत, जोपर्यंत तो रचनाबंध तिकडे रुळत नाही. उदाहरणार्थ जपानी हायकूचे मराठी हायकूत रूपांतर होईल, ओके, रुबायांचे ही उर्दूतली रुबाई, अरबी फारसीतली रुबाई मराठीत रुबाई म्हणून येईल, उर्दू हिंदी कविता गझल ही मराठीत गझल म्हणून येईल. पण तुम्हाला असं लक्षात येईल ज्या ठिकाणी हे रचनाबंध उपलब्ध नाहीत तिथं आपल्याला त्याचा मुक्त गद्यामध्ये किंवा मुक्त काव्यामध्ये अनुवाद करणं भाग आहे. अनुवादामधल्या ज्या हानी आहेत त्या हानीमध्ये आपण या बाबीचा विचार करू शकू असं मला वाटतं. धन्यवाद सर. जयश्री पाटील आपल्याला काहीतरी विचारायचं आहे. जयश्री पाटील मॅडम प्लीज. हो हो. हॅलो, आवाज येतोय ना? हा बोला. हॅलो. हा बोला. हा, माझा प्रश्न गिरीश सरांना आहे. हेलो. तर पारिभाषिक अनुवाद में आधारभूत सामग्री के रूप में किस सामग्री का प्रयोग किया जाता है पारिभाषिक अनुवाद में? अच्छा, पारिभाषिक अनुवाद जो है वह उसको लेकर शब्दावली आयोग महत्वपूर्ण काम कर रहा है। हर विषय को लेकर उन्होंने शब्दावलियां निकाली है। तो इसका अनुवाद जो है वह शब्द जैसे हमारे साहित्य के या रोजमर्रा के जीवन के होते हैं जिसे दूसरे अर्थ निकलते हैं, इसमें ऐसा नहीं, स्पेसिफिक वही अर्थ होता है। ठीक है। हेलो मैडम। ज्यांना प्रश्न विचारायचे होते ते झालेले आहेत असं समजून संयोजकाच्या वतीनं दहिवडी महाविद्यालय कोविड-19च्या या लॉकडाऊन मध्ये आणि अनलॉक मध्ये सुद्धा विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करत आहे. अगदी याच्या अगोदर आम्ही अकॅडमिक घेण्याच्या अगोदर एक डझन ऑफ कार्यक्रम आयोजित केले. अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सर्वांनी सहकार्य केलं आणि आजच्या या आमचा हा पहिला अकॅडमिक वेबिनार जो आयोजित केलेला आहे, सांगायला विशेष आनंद वाटतो की खऱ्या अर्थानं हे आम्ही नॅशनल वेबिनार घेतलेला आहे. वेगवेगळ्या 3 विद्यापीठातले SRTM युनिव्हर्सिटी नांदेड मधून डॉक्टर पृथ्वीराज तौर, तर शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर मधून डॉक्टर सुनील सावंत आणि श्रीमान भाऊसाहेब झाडबुके महाविद्यालय बार्शी म्हणजे सोलापूर विद्यापीठातून आदरणीय डॉक्टर गिरीश काशीद सर या तिघांनी या आजच्या वेबिनार मध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन, तर त्यांचं त्यांनी सेशन पूर्ण केलाच, पण त्याच्यापेक्षा पुढे जाऊन मी म्हणेन की अतिशय चांगल्या पद्धतीची चर्चा घडवून आणली आणि ही चर्चा घडवून आणण्यामध्ये आपण सर्व पार्टिसिपंट्स सहभागी झालात. त्यामुळं मला अतिशय आनंद होतो. दहिवडी कॉलेजच्या वतीनं आणि ऐकवेशीचा कोऑर्डिनेटर म्हणून मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि सांगायला मला विशेष आनंद होतो की या वेबिनारमध्ये बिहारमधून त्याचबरोबर कर्नाटक, UP आणि महाराष्ट्र अशा वेगवेगळ्या राज्यातून पार्टिसिपंट सहभागी झालेले आहेत. त्यांचाही मी आभार मानतो आणि आपणा सर्वांना पुन्हा एकदा पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. अँड आय विश हॅपी लंच. थँक यू व्हेरी मच. अँड नाउ वी लीव द वेबिनार. सर, शिकलकर सर प्लीज.